नगरपंचायतमध्ये 17 नगरसेवक जे त्या नगरपालिकेचे ट्रस्टी आहोत, कुडाळ शहरासाठी काम करण्यासाठी आम्हाला नेमून दिले। आम्ही त्या तिथे होणाऱ्या कारभारावर लक्ष द्यायचे, तर प्रत्येक वेळेस चौकशी लावणं हे योग्य आहे का? आणि चौकशी लावायची असेल तर आम्ही काम कशाला करायचं? आम्ही घरी बसलं पाहिजे। म्हणजे बघाल तर गेल्याच वर्षी आम्ही कुडाळ शहरातल्या सर्व सार्वजनिक विहिरी आहेत त्याची साफसफाई आम्ही पहिल्यांदा केली, जी कधी झाली नव्हती। नाही, दरवर्षी अशा पद्धती होत नाही, कशा पद्धती लोकांना कळत पण नाही होते ती। यावर्षी व्यवस्थित झाली, हाच फरक होता। शहरातील ज्या हे गाड्या आहेत किंवा इमारती आहेत किंवा स्वतःच्या इमारतीमध्ये ह्यांना भाड्याला देतं कोण? मग त्यांना पण एक गोष्ट सांगू इच्छितो, बालोद्यान केलं तर त्यांनी केलं, म्हणजे त्यांनी हे केलं होतं, आणि वाईट काय केलं तर आम्ही केलं। त्यांची नेमकी भूमिका काय आहे? वाईट कोणीही म्हणलेलं नाहीये। आज नाही, बालोद्यानाला वाईट कोणीच म्हणलेलं नाही। एक गोष्ट मी बोलतो ना, मग बोला ना तुम्ही दोघांनी एकदम बोला, मी एकदम बोलतो। एक गोष्ट थोड्या दिवसांनी तुम्हाला एवढी धक्कादायक माहिती मी देईन की ह्याच्या पुढे निर्बीजीकरण आणि कुत्रे हा विषय सुद्धा लोक विसरतील आणि लोकांना समजून येईल किती भ्रष्टाचार होऊ शकतो। नमस्कार, मी साईनाथ गावकर। कोकणशाहीची एक्सप्रेस कुडाळ नगरीत दाखल झाली आहे। कुडाळ नगरपंचायतीच्या मागील 1 वर्षाचा कारभाराचा पंचनामा या मंचावरती होणार आहे आणि त्याकरताच ही कोकणशाही एक्सप्रेस कुडाळ नगरीत आली आहे। या मंचावरती उपस्थित असलेल्या सर्वांचं, लाईव्ह पाहत असलेल्या सर्व दर्शकांचं आणि मंचासमोर उपस्थित असलेल्या सर्व नगरसेवक आणि कुडाळ शहरातील नागरिक यांचं कोकणशाही टीमच्या वतीनं मी स्वागत करतोय। या मंचावरती उपस्थित आहेत कुडाळ नगरपंचायतीच्या नगराध्यक्षा आफरीन करोल मॅडम। मॅडम, आपलंही स्वागत। त्याचप्रमाणे उपनगराध्यक्षा मंदार शिरसाट देखील उपस्थित आहेत, त्यांचंही स्वागत करतो। आपल्या या बाजूला आहेत नगरसेविका संध्या तेरसे, त्यांचंही स्वागत करतोय। त्याचप्रमाणे गटनेता तथा नगरसेवक विलास कुडाळकर हे देखील उपस्थित आहेत, त्यांचंही स्वागत करतोय। खरं तर मागील 1 वर्षात नगरपंचायतीनं केलेल्या कारभाराचा पंचनामा, लाईव्ह पंचनामा, थेट प्रश्नोत्तर ही या मंचावरती होणार आहेत। अगदी सर्वप्रथम मी जातोय तो नगराध्यक्षांकडे। मॅडम, मागील 1 वर्ष आपण सत्तेमध्ये आहात, मागील 1 वर्षाच्या कारभाराबाबत आपण समाधानी आहात का? हो, निश्चितच मागील 1 वर्षाच्या कारभाराबाबत आम्ही समाधानी आहोत आणि जनतेला, कुडाळवासियांना जे हवं आहे ते देण्याचा आम्ही निश्चितच प्रयत्न केलेला आहे गेल्या वर्षभरात आणि यापुढील कालावधीत पण आम्ही जनतेच्या विकासासाठी किंवा कुडाळ शहराच्या विकासासाठी जे जे करता येईल तेवढं आम्ही महाविकास आघाडी म्हणून निश्चितच करू आणि या कुडाळ शहराच्या विकासाला चालना देण्यासाठी प्रयत्न करू। नगराध्यक्षांनी आपलं मत व्यक्त केलंय, ते म्हणतात आम्ही समाधानी आहोत। मॅडम बसावं, मी विनंती करेन। उपनगराध्यक्ष मंदार शिरसाट आहेत। शिरसाट साहेब, मागील वर्षभराच्या कामकाजावर, आपणच केलेल्या कामकाजावर आपण समाधानी आहात का? निश्चितच गेल्या 1 वर्ष महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही कुडाळ नगरपालिकेमध्ये सत्तेत आल्यानंतर कुडाळ शहरामध्ये आवश्यक असणारी फायर ब्रिगेडची गाडी अद्यावत ती आम्ही आणली। त्याचप्रकारे गणेश घाट बांधण्याचा आम्ही प्रयत्न केला, पण बदललेल्या राजकीय परिस्थितीनुसार तो आम्हाला बांधता आला नाही। त्यानंतर गार्डनचा विषय असून दे, तोही आम्ही मार्गी लावला। येत्या काळामध्ये भाजी मार्केट, मच्छी मार्केट हे देखील विषय आम्ही मार्गी लावू। क्या बात आहे। खरं तर नगरपंचायतीनं मागील वर्षभरात केलेल्या कामाचा थोडक्यात लेखाजोखा पहिल्याच प्रश्नामध्ये मंदार शिरसाट यांनी दिलाय। मी जातोय ते म्हणजे संध्या तेरसे यांच्याकडे। तेरसे मॅडम, खरं तर आरोप प्रत्यारोपांच्या फैरी मागील कित्येक दिवसापासून आपल्याकडनं आम्ही ऐकत आलोत, आपण मागील वर्षभराच्या यांच्या कामकाजावरती समाधानी आहात का? नक्कीच समाधानी नाही आहे, कारण आम्ही जे नगरपंचायतीमध्ये 17ही नगरसेवक आहेत, 17+2 स्वीकृत,
जे 19 नगरसेवक आहेत ते कुडाळ शहराच्या विकासासाठी किंवा सर्वांगीण विकास जो नागरिकांना आवश्यक आहे, अपेक्षित आहे आमच्याकडनं, ते करण्यासाठी आम्हाला निवडून दिलंय आणि त्या दिशेने अजिबात आपण जात नाहोत. आणि जी काही कामं केली जात आहेत त्या कामांकडे नगरपंचायत प्रशासनावर सध्याचे जे सत्ताधारी आहेत त्यांचा अंकुश नाही, असं माझा आरोप नाही, तर सध्या परिस्थिती तशी आहे. त्याच्यामुळे हे जे काही वर्षभरात कामं झाली आहेत त्याच्यावरती आम्ही नक्कीच समाधानी नाही आहोत. तुमच्या पुढच्या काही जेव्हा तुमच्या पुढच्या प्रश्नांचे विषय येतील तेव्हा त्या विषयात नक्कीच आम्ही आमची मतं आणि कुडाळ शहराचं जेणेकरून एकंदरीत जे सर्वांगीण विकास आहे तो व्हावा याच्यासाठी नक्कीच आम्ही आमची मतं मांडू. निश्चितच मॅडम, आपण आपलं सविस्तर मत जे आहे ते व्यक्त केलात. आपण बसावं. कुडाळकर सर, आपण गटनेता आहात, नगरसेवक आहात आणि त्या नगरपंचायतीच्या बाहेर पत्रकार देखील आहात. आपण खरंच समाधानी आहात का? समाधानी असं म्हणता येणार नाही, कारण मागच्या बॉडीनी जी काही विकास कामं त्यावेळी निश्चित केली होती तीच यापुढे सुरू आहेत. या वर्षीपासून जी काही आहेत त्यामध्ये आम्ही त्यामध्ये जे 17 आणि 2+19 नगरसेवक आहोत ते जे काय व्हिजन आहे ते आम्ही करणार आहोत. आता गार्डन असेल हे मागच्या बॉडीचं आहे, हे आताचं नाही आहे, हे फक्त आता नारळ फोडले गेले, बाकी काही नाही. त्यामुळे पुढे जे काय आम्ही कामं करणार आहोत ती आमची असणार आहेत, म्हणजे आमच्या 19 नगरसेवकांचे. त्यानंतर निश्चित ठरवू की समाधानी की असमाधानी. खरं तर मी मंदार शिरसाट यांच्याकडे जातोय. मंदारजी, ते म्हणतात की मागच्या बॉडीने जी कामं केलेली होती त्याच्यात नारळ आपण फोडलेले आहेत, काय वास्तविकता आहे? असं आहे, त्यांची सत्ता गेल्यानंतर 1 वर्ष प्रशासन होतं. 1 वर्ष 2 वर्ष लागत नाहीत कुठचं काम व्हायला. त्या गोष्टीचा पाठपुरावा करावा लागतो, तो आम्ही निश्चितच केला. कुडाळमध्ये आगीची दुर्घटना घडली त्याला किमान 4 वर्ष झाली. फायरची गाडी आणायची असती तर त्यावर तात्काळ उपाययोजना झाली असती, 1 वर्षामध्ये फायरची गाडी आली असती. फायरची गाडी याला 4 वर्ष का लागली? निश्चितच आमची सत्ता आल्यानंतर आमदार आणि खासदार यांच्या प्रयत्नातून आम्ही अद्ययावत गाडी आणली. एखादं चांगलं काम आणलं ती गाडी आम्ही खाली आणू देणार नाही, त्याचं उद्घाटन होऊ देणार नाही. त्या पद्धतीत कुडाळच्या विकासाला कुठेतरी खीळ घातला जातो. मॅडम, कुडाळच्या विकासाला खीळ घातला जातो असं मंदार शिरसाट यांचं मत आहे. मी पुढील प्रश्नाकडे जाणार आहे, परंतु ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्या थोड्याशा क्लिअर होऊन देत, म्हणून मी आपल्याकडे पुन्हा येतोय. नेमकं काय विकासाला खीळ घालण्याची आमची अजिबातच कोणाची मानसिकता नाही आहे, कारण आमच्या नेत्यांनी, मार्गदर्शकांनी कायमच विकास, फक्त विकासाच्या पाठीमागे तुम्ही राहायचं. नगरपंचायतमध्ये असताना तुम्ही सत्ताधारी विरोधक हा भूमिका जरी मांडली तरी नगरपंचायतच्या सभागृहाच्या बाहेर तुम्ही कुडाळ शहराचे प्रतिनिधित्व करणारे नागरिक आहेत. त्याच्यामुळे ती भूमिका आमची भारतीय जनता पक्षाच्या नगरसेवकांची कधीच नसणार आहे. जसं आता उपनगराध्यक्षांनी सांगितलं की 4 वर्ष लागली नसती, पण मला त्यांना आठवण करून द्यावी वाटते नक्कीच की याच्यापूर्वी जी राज्यात सत्ता होती तिथे ही शिवसेनाच होती आणि त्याच्यामुळे त्यांच्याकडनं खरं म्हणजे जास्तीत जास्त निधी कुडाळला अपेक्षित होता. पण आमची सत्ता असल्यामुळे, काँग्रेसची, त्यांच्या विरोधकांची सत्ता असल्यामुळे तिथे बऱ्याच गोष्टी झाल्या नाहीत. आणि ही जी आपण उपनगराध्यक्षांनी सांगितलं की अग्निशमनची गाडी, तर अग्निशमनच्या गाडीचं थांबवणं हे अपेक्षित नसून त्याचं रितसर मी पत्र दिलं होतं की ती गाडी चालवण्यासाठी, कारण आग लागल्यानंतर आपण लोकांच्या जीविताच्या मागे लागलेलो असतो की जीवित त्याचं वाचावं किंवा त्याची हानी होऊ नये. पण त्यासाठी त्याच्यावर जे प्रशिक्षित कर्मचारी पाहिजेत, त्यांचं नीट ट्रेनिंग झालं पाहिजे, ते ट्रेनिंग झाल्यानंतरच ती गाडी वापरात आणावी अशी आमची त्याच्यामध्ये भूमिका होती. बरं, मंदारजींना काहीतरी बोलायचं आहे. निश्चितच पहिल्या वर्षी मॅडम आरोग्य सभापती होत्या. विकासाला किंवा आम्हाला कुठचा निधी द्यायचा नसता तर पहिल्याच वर्षी कुडाळ शहरामध्ये कचऱ्याचा प्रश्न होता आणि त्यावेळी खासदार विनायक राऊत साहेब यांनी, त्यावेळी सत्ता आमची नव्हती तरी त्या ठिकाणी ट्रॅक्टर स्वतःच्या निधीतून दिला होता. ही सुद्धा गोष्टीची आठवण मॅडम, तुम्ही तेव्हा सभापती होता, ह्या गोष्टीची मी तुम्हाला निश्चितच आठवण करून देतो. त्याच्यामुळे तुमची सत्ता होती म्हणून विकास निधी न देणं ही आमच्या नेत्यांची कधीच भूमिका नव्हती आणि आमचीही नाही आहे. मॅडम, खरं तर ना, ह्या मी अजून पुढे काही मतांतर आहे ती व्यक्त करेनच, मी आपल्याला बसण्याची विनंती करेन. खरं तर ह्या चर्चेच्या पुढे आपण चाललोत आणि या चर्चेच्या पुढे जात असताना खरं तर बाजारपेठ व्यवस्थापन हा माझा पहिला एकूणच या पंचनाम्याच्या निमित्तानाचा मुद्दा आहे. मग ती आठवडा बाजारपेठ असेल किंवा कुडाळ शहरातील अंतर्गत जी बाजारपेठ आहे त्या बाजारपेठेचा मुद्दा असेल. बाजारपेठेच्या व्यवस्थापनामध्ये सत्ताधारी यशस्वी झालेत की अपयशी ठरलेत ते आपण जाणून घेणार आहोत. मी हे जाणून घेण्यासाठी सर्वप्रथम जातोय तो थेट स्थानिक नागरिकांमध्ये. मी या ठिकाणी प्रसाद शिरसाट देखील आहेत, त्यांना विनंती करतो त्यांनी मंचावरती इथं यावं.
प्रसादजी, खरं तर मला आपल्याला विचारायचं आहे, मागील वर्षभर असेल किंवा त्या अगोदरचाही कालावधी असेल, बाजारपेठ व्यवस्थापनाचे नेमके अडचणी काय, अगदी थोडक्यात 1 मिनिटात आपण सांगावेत. इथं आम्ही जी नगरपंचायत जी घातली त्याच्यासाठी आम्ही पालकमंत्री दीपक केसरकर, त्याचप्रमाणे वैभव नाईक यांच्याकडे सतत व्यापारी संघटना म्हणा किंवा कुडाळ सुधार समिती म्हणा पत्र दिली. कशासाठी तर आम्ही ज्या ग्रामसभा जेव्हा होत होत्या तेव्हा आम्हाला एकच उत्तर मिळत होतं की निधी नाही आहे, आम्हाला अधिकार नाही आहेत, निधी नाही आहेत, आणि ह्या कुडाचा विकास व्हावा, कुडाच्या बाजारपेठेला उर्दू अवस्था प्राप्त व्हावी की जेणेकरून भाजी मार्केट, मासे मार्केट आणि ओनवे, त्याचप्रमाणे इतर ठिकाणी आता आपण बघितलं असेल की इतर तालुक्यामध्ये की 100 फुटावरती किंवा त्याच्यापेक्षा अर्धा किलोमीटरवरती असे मुताऱ्या वगैरे बांधलेले आहेत की जेणेकरून व्यापारी किंवा ग्राहकांना सोयीस्कर जावे. या दृष्टिकोनातून आम्ही तो सर्व विचार करून कुडामध्ये नगरपंचायत आणली. परंतु आता बघितलं तर 7.5 वर्षात आम्हाला काही फरक दिसला नाही. कारण काय, आता भाजी मार्केटच्या अजूनही जागेचा प्रॉब्लेम आहे म्हणून सांगतात, परंतु बचत मंदिर आहे, एवढी मोठी नगरपंचायतची जागा आहे, तिथेच जर प्लॅनिंग केलं, खाली जर भाजी मार्केट किंवा मासे मार्केट या किंवा मासे मार्केटची पण 5 एकरची जागा आहे, अद्यापर्यंत त्याचाही काही ठाव ठिकाण नाही. आज अनेक नेते आमच्या कुडातून निवडून गेलेत, परंतु कुडामध्ये लक्ष देणारा नेता अद्यापर्यंत जन्माला आलेला नाही. खरं तर हीच शोकांतिका आहे कुडाळ शहराची, कुडाळ नगरीची. मॅडम, मी आपल्याकडे येतोय. आता प्रसाद शिरसाट यांनी मांडलेले मुद्दे खरंच गंभीर आहेत. काय नगरपंचायत नेमकं कशा पद्धतीनं हे मुद्दे सोडवण्यासाठी प्रयत्न करणार आहे ते मला आपल्याकडनं जाणून घ्यायचं आहे. निश्चितच नगरपंचायत बाजार व्यवस्थापनासाठी प्रयत्न करत आहे. तसे ठरावही घेतलेले आहेत आणि त्यावर अंमलबजावणी ही प्रशासनामार्फत आम्ही करून घेत आहोत. किती दिवसात हा प्रश्न सुटेल, त्यांनी सांगितलेले कुठले कुठले मुद्दे नेमके ठरावात तुम्ही घेतलात आणि किती दिवसात हा प्रश्न सुटलेलं चित्र दिसेल? आम्ही ठरावात घेतलेले विषय असे आहेत की जे स्थानिक आहेत त्यांना आधी आम्ही प्राधान्य देणार आहोत. आणि आमचा ठराव असा आहे की पोस्ट ऑफिसपासून नक्षत्र टॉवरपर्यंत एका बाजूने आम्हाला व्यापाऱ्यांना बसवायचं आहे. तसंच गांधी चौक ते भाट बिल्डिंगपर्यंत रस्त्याच्या दुतर्फा बसायचं आहे. पण हे करत असताना जेव्हा आम्ही पांढरे पट्टे जे मारलेले आहेत नगरपंचायतीच्या माध्यमातून, तर त्या पांढऱ्या पट्ट्याच्या आतमध्ये भाजीवाल्यांनी बसायचं आहे. आणि व्यापाऱ्यांनी, जे आता तिथे व्यापारी आहेत, त्यांनी आपली जी दुकानं आहेत ती शटरच्या बाहेरपर्यंत लावायची नाही आहेत. तिथे भाजीवाल्यांना नगरपंचायतच्या गटारावर बसायला द्यायचं आहे. मग अशाप्रमाणे प्रशासन त्यांच्याकडनं अंमलबजावणी करत आहे आणि असं नियोजन चालू आहे नगरपंचायतीचं. मी आपल्याकडे पुन्हा येईन, बसण्याची विनंती करेन. मंदारजी, पुन्हा मी येतोच आहे. आपण उभं राहिलं तरी चालेल. मॅडम, काय सांगाल, काय नेमक्या समस्या आहेत? प्रसाद शिरसाट यांनी तर मांडलेल्या आहेतच. तुमच्या नजरेतनं नेमक्या काय अडचणी आहेत बाजारपेठा व्यवस्थापनाबाबत? खरं म्हणजे प्रसादजींनी मांडलेल्या समस्या वेगळ्या होत्या आणि मॅडमने त्याचं वेगळं उत्तर दिलं असं आपल्या निदर्शनास येतं. जसं की प्रसादजी म्हणाले की पहिल्यापासून म्हणजे ग्रामपंचायत कालावधीपासून आपल्याकडे सुसज्ज असं भाजी मार्केट नाही. आपण वेळोवेळी असं, आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मुख्य जे आपली काय बाजारपेठ आहे तिथे कुडाळ नगरपंचायतीच्या मालकीची नगरपंचायत जिथे आहे तेवढी सोडून कुठे जागा जास्त उपलब्ध नाही. आत्ताचं जे मारुती मंदिरकडे आपलं भाजी मार्केट बसतं तिथे पण आपण मागच्याही बॉडीत प्रयत्न केला बसवायचं, पण लोकांचं काय होतं, तिथपर्यंत गिराईक येत नाही. आणि ते जरी आता पाडून त्या जागी बांधायचं म्हटलं तरी त्याच्यामध्ये टेक्निकल प्रॉब्लेम, म्हणजे त्याचे जे 7-12 आहेत ते वेगवेगळ्या लोकांच्या नावावर आहेत. त्याच्या खरेदीचा पण आपण प्रस्ताव केलेला आहे. आणि इतके दिवस जरी होत नव्हतं तरी आता मी पालकमंत्री महोदयांकडे पण तसं दिलं की आम्हाला भाजी मार्केट सुसज्ज होण्यासाठी तुम्ही निधी द्या म्हणून. पण निधी जरी मिळाला तरी आपल्याकडे जागेचा जो प्रॉब्लेम आहे, ते जसं म्हणाले की आपली नगरपंचायतची जी बचत मंदिर आहे, खरं म्हणजे तो खूप छान आपल्याला पर्याय आहे. तिथे मोठ्यात मोठं म्हणजे खालच्या साईडला पार्किंग करून तिथे भाजी मार्केट किंवा इतर जे काही आपले ग्रामीण भागातील लोक येतात, ॲक्च्युअल माझ्या माहितीप्रमाणे ग्रामस्थ जे आहेत व्यापारी आपले, त्यांचं म्हणणं असं आहे की सुटसुटीतपणा यावा. आता जसं मॅडमनी सांगितलं की दुकानाच्या बाहेर
गटारावर बसू द्यावं, पण त्या ज्या माणसाचं ते दुकान असेल, ज्या व्यापाऱ्याचं दुकान असेल, त्याला किती ती अडचण होईल. प्रत्येकाने दिलं पाहिजे, एकाने दिलं तर ते प्रत्येकाने दिलं पाहिजे आणि मग ते अट घातल्यानंतर प्रत्येकाला ते शक्य होत नाही. आणि आपला जो स्थानिक दुकानदार आहे, कुडाळ शहरातला व्यापारी, त्याच्या व्यापाराला अडचण होऊ नये हे विचार केला गेला पाहिजे. दोन्ही बाजूला जर असतील भाजीवाले बसले तर तिथं ट्रॅफिकला किती प्रॉब्लेम होईल. आणि ट्रॅफिक इतकं जर झालं तर बाहेरचा माणूस, बाहेरचा म्हणजे कुठला, पिंगुळीच्या पासून जे कुडाळ सुरू होतं तिथला जो माणूस आहे, अभिनव नगर असेल किंवा हिंदू कॉलनी असेल किंवा इतर, तो माणूस आतमध्ये कधीपर्यंत जाईल? बघ, गर्दीत जायला अडचण होते म्हणून तो बाहेर थांबेल, म्हणजे तो एकूण व्यापारावर परिणाम होईल. माझा मूळ प्रश्न असा आहे, तुम्हाला देखील आणि तुम्हाला देखील, कारण सत्ताधारी आणि विरोधक हे दोन्ही एका त्या संपूर्ण व्यवस्थेची चाकं आहेत. आजही कुडाळ शहरामध्ये सुसज्ज असं भाजी मार्केट, सुसज्ज असं मच्छी मार्केट का उभं झालं नाही? ठीक आहे, का उभं झालं नाही याचं तर उत्तर द्याच, पण ते मंदारजी, मी आपल्याला विनंती करेन उभं राहण्याची. नेमकं उभं कधी होईल मच्छी मार्केट आणि भाजी मार्केट, याचंही उत्तर या पंचनाम्याच्या निमित्तानं आपल्याकडनं मिळावं अशी मी विनंती करेन. समितीचं कार्य काय, त्याची कार्यपद्धती काय, ही संपूर्ण कुडाळ शहरवासियांना समजून देत, म्हणजे लोकांना सुद्धा समजेल म्हणजे नेमकं काय आहे आणि कसा कारभार चालू आहे ते फक्त त्यांनी जाणून घ्या. म्हणजे आता जो मुद्दा नमूद केला त्याचं उत्तर मी पहिलं घेतो, कारण की नागरिकांमधनं मुद्दा येतोय. नागरिकांना पहिलं प्राधान्य देणं हे कोकणशाहीचं कर्तव्य आहे. त्यांनी दिलेल्या प्रश्नाचं आपण काय उत्तर? निश्चितच बाजार व्यवस्थापन हा गेली 8 ते 10 वर्ष एक कुडाळ शहराची समस्या आहे. आणि आम्ही निश्चित सत्तेत आल्यानंतर कुडाळ शहराच्या बाजार व्यवस्थापन आणि बाजाराला ऊर्जित अवस्था देण्यासाठी पहिल्यापासूनच आम्ही आमचे बाजारातले नगरसेवक असतील, श्रुतीवर्धम असतील, यांनी पहिलं प्राधान्य दिलं होतं. त्याचा एक भाग म्हणून आता आपला वन वे कुडाळ बाजारपेठेत जो गरजेचा होता, की कुडाळ बाजारपेठेमध्ये जी ट्रॅफिकची समस्या आहे ती सोडवण्यासाठी वन वेचा आम्ही निश्चितच या ठिकाणी वन वे परवापासून चालू झालं आणि येत्या काळात त्याची कडक अंमलबजावणी होईल. त्यामुळे बाजारामध्ये जो ट्रॅफिकची समस्या होते ती सोडवण्यात कुठेतरी आम्ही यशस्वी होऊ. त्याच प्रकारे विषय राहिला मासे मार्केटची जमीन ही सध्या नगरपालिकेच्या नावावर नसून महाराष्ट्र शासनाच्या नावावर आहे. येत्या काळात निश्चितच ती आमच्या नावावर झाल्यानंतर आमदार वैभव नाईक आणि खासदार विनायक राऊत यांच्या माध्यमातून 2 कोटी रुपयाचा निधी हा नवीन नगरपालिका बांधण्यासाठी आलेला आहे. जेव्हा ती आमच्या जागेवर होईल, जी जागा आहे ती आमच्या नावावर होईल, तेव्हा तात्काळच आम्ही त्या ठिकाणी मासे मार्केटच्या कामाला पालिका बांधण्यासाठी आलाय का मच्छी मार्केटच्या बांधकामासाठी 2 कोटी रुपये आलेले आहेत. आपल्याकडे वर्ग झालेले आहेत. ती जागा फक्त आपली नसल्यामुळे त्या ठिकाणी आम्ही काम चालू करू शकत नाही. आता तो प्रश्न कधीपर्यंत सुटेल? खरं तर मागील 2.5 वर्ष आपलीच सत्ता होती. निश्चितच आज त्या ठिकाणी आमदार वैभव नाईक साहेबांनी पालकमंत्री यांच्याकडे निश्चितच पत्रव्यवहार केलेला आहे की आम्हाला त्या जमीन खरेदीसाठी लागणारी रक्कम आपण द्यावी नगरोत्थानमधून. येत्या काळात निश्चितच ते आम्हाला सहकार्य करतील अशी मी अपेक्षा बाळगतो. आता सत्तावरती आपली आहे, इकडे मच्छी मार्केटसाठी 2 कोटी रुपये आलेत असं ते म्हणतायत. काय तुम्ही प्रयत्न करणार आहात का आम्हाला इथं मच्छी मार्केट, सुसज्ज मच्छी मार्केट कुडाळ शहरात झालेलं चित्र कुडाळवासी म्हणून पाहण्याचे सुखद अनुभव, सुखद क्षण हे आमच्या नजरेस उतरावेत एवढीच अपेक्षा आहे. म्हणून हा प्रश्न थेट तुम्हाला. नक्कीच तुम्ही आजच्या दिवशी प्रश्न विचारताय म्हणून नाही, पण जेव्हा पालकमंत्री सन्माननीय रवींद्रजी चव्हाण यांनी सूत्र आपल्या जिल्ह्याची सांभाळली, त्याच्यानंतर नोव्हेंबरमध्येच मी त्यांना एक सविस्तर पत्र लिहिलं. जसं की आम्ही मागच्या बॉडीमध्ये काही महत्त्वाची जी सार्वजनिक कामं आहेत ती मागणी केलेली असतानाही फक्त सत्ताधारी नगरसेवकांची काही कामं तेव्हा आली. पण त्याच्यामध्येही आम्ही मच्छी मार्केट, त्याच्याशिवाय तुमचं भाजी मार्केट, कुडाळ शहरात जी जुनी झाली आहे, जीर्ण जलवाहिनी झाली आहे ती दुरुस्ती आणि असेच अनेक गोष्टी मागणी केलेली होती. आणि पालकमंत्री साहेबांनी आश्वासन नक्कीच आम्हाला म्हणजे दिलेलं आहे की कुडाळ शहर जे मध्यवर्ती आहे आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचं, त्याच्या ज्या काही बेसिक गरजा आहेत त्या आपण वर्षभरात नक्कीच पूर्ण करू. हा आम्हाला त्यांनी नुसता शब्द नाही दिला, तर आम्ही सगळ्या नगरसेवकांनी भाजपच्या मिळून त्यांच्याशी भेट घेऊन एक बैठक केलेली आहे आणि आम्हाला लवकरात लवकर हा निधी नक्कीच उपलब्ध होईल. पुढील वर्षाच्या पंचनाम्या अगोदर आमच्या इमारतीचं कुठंतरी बांधकाम सुरू झालेलं चित्र बघायला भेटेल, झालेलं असेल. पालकमंत्री साहेबांच्या माध्यमातून हे नक्कीच पूर्ण होईल असं मला कोणाच्या माध्यमातून. निश्चितच आता तुम्ही मॅडमांचं ऐकताय की आम्हाला हे आश्वासन, मॅडमांबद्दल मला निश्चित आदर आहे, कारण मॅडम ग्रामपंचायत सदस्य देखील ह्याच्या आधी होत्या, गेली टर्म त्या नगरसेवक पण आहेत, म्हणजे आमच्यापेक्षा निश्चितच त्यांना जास्त अनुभव आहे. पण 7.5 वर्षात भक्कम असं काही दिसलं नाही. आता आमची सत्ता आल्यावर 1 वर्षात ते करतो म्हणतात, पण 7.5 वर्ष त्या नगरपालिकेत सत्तेत होत्या, 2.5 वर्ष ग्रामपंचायतीत त्या सत्तेत होत्या, पण त्या का सोडवू शकल्या नाहीत. आणि आता आमची सत्ता आल्यावर आम्ही विषय सोडवल्यानंतर हे विषय आम्ही सोडवले म्हणून सांगतात, पण 7.5 वर्षात का नाही सोडवले?
हा पण महत्वाचा मुद्दा आहे ना. मी मगाशी पण ऐकत होतो, आता पण ऐकतोय. तिरसे मॅडम, शिरसाट साहेब, तुम्ही पालकमंत्र्यांच्या माध्यमातून करा, नाही तर तुम्ही विनायक राऊत साहेबांच्या माध्यमातून करा. करा, काही गोष्टी केल्या करा किंवा कराल, आम्ही केला असाल कराल, आम्हाला ते सत्यात उतरलेलं दिसून दे. निश्चितच काही गोष्टींची आम्ही पूर्तता पण केली आहे, चालू पण केल्यात आम्ही. काही गोष्टी आम्ही करणार म्हणत नाहीत, आम्ही दोन गोष्टी केल्या आणि भविष्यात 4 गोष्टी करू. 7.5 वर्षात काय नाही झाल्या. निश्चितच मॅडमांबद्दल आदर आहे, मॅडमांचा अभ्यास खूप आहे, म्हणजे बोलण्यात आम्ही कुठेतरी कमी पडू, पण काम करण्यात निश्चितच महाविकासाकडे जास्त असणार हे तुम्हाला मी आज सांगतो. या ठिकाणी बोलण्यात कमी पडू, काम करण्यात महाविकास आघाडी आघाडीवर असेल असं मंदार शिरसाट सांगतात. मॅडम, आपल्यालाही बसण्याची विनंती करेन. खरं तर कुडाळ शहरातील बाजारपेठ व्यवस्थापनाच्या ज्या समस्या आहेत, प्रसाद शिरसाट असतील, त्या ठिकाणी संजय भोगटे असतील, अजून या ठिकाणचे काही स्थानिक त्या ठिकाणी ज्यांची दुकानं आहेत, शॉप्स आहेत, हे अशा पद्धतीनं व्यापारी असतील, त्यांची जी मागणी आहे ना, ही मागणी कुठंतरी सत्यात उतरलेलं चित्र पाहायला भेटावं, एवढीच माफक अपेक्षा आहे. भोगटेंना काहीतरी बोलायचं आहे, नंतर सर मी आपल्याकडे येतो. भोगटे या. खरं तर ही मागणी सत्यामध्ये उतरणं ही खऱ्या अर्थानं गरज आहे. भोगटे साहेब बोल. कुडाळ बाजारपेठेमध्ये वन वेचा जो प्रश्न बरेच वर्षाची मागणी नागरिकांची होती आणि ती या नवीन बॉडीने या ठिकाणी ती अंमलात आणली, त्याबद्दल त्यांचं खरोखर अभिनंदन करतो. आणि त्याचबरोबर आता या ठिकाणी खुलासा केला की जे बाजारात बसणारे जे भाजी विक्रेते आहेत त्या संबंधात आता नगराध्यक्ष मॅडम यांनी जो या ठिकाणी जो आपण सांगितलं की शटरच्या बाहेर स्थानिक व्यापाऱ्यांनी माल लावू नये आणि त्या ठिकाणी भाजी विक्रेत्यांनी बसायला द्यावं. एक आठवण करून देऊ इच्छितो की काही महिन्यापूर्वीच एक आम्हाला पत्र आलं, म्हणजे आमच्या सर्व स्थानिक व्यापाऱ्यांना. नाही, हे महत्त्वाचं आहे, एक मिनिट जास्त होते. हे पत्र आलं, त्या ठिकाणी असं म्हटलं गेलं, मग ते नगरपंचायत प्रशासनाकडूनच झालं की त्या ठिकाणी त्या गटारावर भाजी विक्रेत्यांनी माल लावू नये, लावल्यास त्याच्यावर कारवाई करण्यात येईल. बरोबर 1 ते 1.5 महिना झाल्यानंतर परत प्रशासनाचं पत्र आलं, त्या ठिकाणी भाजी व्यवसायाला परवानगी देण्यात आलेली आहे, व्यापाऱ्यांनी त्यांना तिकडे बसायला देण्यात यावं. याच्या मागे फ्लॅशबॅकमध्ये 4 वर्षापूर्वी आपण पाठीमागे जाऊया. ज्यावेळी रस्त्याच्या गटावर आलेली छप्र, त्याचा कोणताही वाहतुकीला अडथळा नसताना त्या ठिकाणी छप्पर काढण्यासाठी मोठा म्हणजे एक JCB आणला गेला, त्या ठिकाणी अतिक्रमण काढण्याचा प्रयत्न झाला आणि त्यावेळी त्या COनी पत्र दिलेलं होतं, गटारावर कोणतेही सामान कोणाही लावण्यास अधिकार नाही किंवा परवानगी नाही. म्हणजे थोडक्यात मला एवढंच सांगायचं आहे, प्रशासनाला योग्य ते समज दोन्ही पार्टीकडून, सत्ताधारी आणि नगरसेवक. आता जे सत्ताधारी आहेत ते गेल्या वेळी विरोधात होते, आता जे विरोध आहेत ते गेल्या असे सत्ताधारी विरोधात, अशा दोन्ही भूमिकेत दोन्ही पक्ष आहेत. त्या दोघांनी त्या प्रशासनाला जरा जागृत करावं. लोकांना नुसतं पत्र देऊन, प्रसाद शिरसाटना माहीत आहे केवढा गजावजा झाला, त्या ठिकाणी मोठा त्रास संपूर्ण व्यापारी वर्गाला झाला. त्यामुळे असा होऊ नये, एकच काय भूमिका असेल ती त्यांनी त्या ठिकाणी अंमलात आणली पाहिजे, एवढं माझं म्हणणं. निश्चित आपली भूमिका जी आहे ती या ठिकाणी ऑन रेकॉर्डवरती अधोरेखित झाले. शिरसाट साहेब, अगदी थोडक्यात सांगा, पुढच्या मुद्द्याकडे आपल्याला. त्यावेळी CO साहेब किंवा तिथे जे सदस्य होते त्यावेळी आम्हाला पत्र देते. आम्ही व्यापारी अध्यक्ष होतो, नगरपंचायतीला सहकार्य करावं म्हणून मी माझ्या दुकानातलं संबंध म्हणजे बोर्ड बिर्ड सगळे काढले मी. त्यात माझे 90,000 रुपये बाद झाले ते, कारण का इतर ठिकाणी कारवाई झाली नाही. का जी अपेक्षा होती, जी बाजारपेठ चांगली व्हावी, बाजारपेठेत चांगले दिवस यावे, ह्याच्यासाठी आम्ही आमचा त्याग केला की नगरपंचायतीने कारवाई करू नये म्हणून आम्ही आमचं पहिलं दुकान काढलं. परंतु पुढे त्याच्यावर काही झालं नाही. ही एक कुडाळची शोकांतिका आहे की जेणेकरून जर CO साहेब जर पत्र काढून, आणि इतकंच नाही तर मी 3 वेळा त्यांना भेट दिली की चतुर्थी झाल्यानंतर तुम्ही काढा, तरी ते ऐकायला तयार नाही. आता त्यांची बदली राजापूरला झालेली आहे. मग अशा पद्धतीत जर नगरसेवक किंवा नगर तेव्हाचे नगराध्यक्ष वगैरे व्यापाऱ्यांची बाजू घेऊन COची जर बाजू मांडत नसतील तर आम्ही कोणाकडे बोट दाखवावं. खरं आहे. खरं तर हे प्रश्न जे आहे ते प्रश्न सत्ताधारी विरोधक यांनी मनावर घ्यावेत आणि पुढील वर्षीच्या पंचनाम्या अगोदर ते मिटलेले चित्र पाहायला भेटावं हीच अपेक्षा आहे. अगदी थोडक्यात आपण मत मांडा आणि इथून पुढे दुसऱ्या मुद्द्याकडे आपण जाणार आहोत. पण कोकणशाहीने या चर्चासत्रात
हे आयोजित केल्याबद्दल मी तुमचे आभार मानतो. प्रथमतः मी छोट्या व्यापाऱ्यांचा प्रश्न उपस्थित करतो. आम्ही जे छोटे व्यापारी जे रस्त्यावर बसतो त्यांना मध्यंतरीच्या काळामध्ये नगरपंचायतीने एक त्यांना ओळखपत्र दिलं होतं. ओळखपत्र देऊन सर्व छोट्या व्यापाऱ्यांना ID हे देऊन आधार कार्ड देऊन त्यांना त्या ओळखपत्र नुसतं कागदोपत्री ओळखपत्र दिलं. आमच्यासारख्या छोट्या व्यापाऱ्यांना हेलपाटे घालावे लागले. त्याचा उद्देश असा होता की बाहेरच्या जिल्ह्यातले व्यापारी इथं येऊन व्यापार करू नये किंवा तेच येऊन जास्त व्यापार करताना आपल्याकडे स्थानिक जे छोटे छोटे भाजीवाले छोटे मसालेवाले यांना व्यापार करायला जागा मिळत नाही. अक्षरशः त्यांची दादागिरी चालते म्हणून यांचा उपक्रम होता. पण आता सध्याच्या स्थितीत असं ते काही नाही आहे. हे फक्त ओळखपत्र देण्याएवढंच झालेलं आहे. याचा त्यांनी खुलासा करावा. ते ओळखपत्र का दिलं होतं? सत्ताधारी आहात आपण, का नेमकं हे सगळं बदललं? निश्चितच बाजार व्यवस्थापनाचा जेव्हा विषय आला तेव्हा जे छोटे व्यापारी किंवा रस्त्यावर व्यापार करणारे लहान लहान व्यापारी आहेत त्यांना नगरपालिकेच्या माध्यमातून ओळखपत्र देण्यात आले. आणि सध्याच्या काळात म्हणजे त्या ओळखपत्रांवर नंतर काही विषय झाले. त्याच्यानंतर ती थोडी कारवाई शिथिल करण्यात आली. निश्चितच येत्या काळात त्या कारवाईला आम्ही ठोसपणे राबवू. कधीपर्यंत राबवू ना? 6 महिन्यात राबवू. आणि त्यावेळी आम्ही जे ओळखपत्र दिले ते निःशुल्क देण्यात आले. ते कोणाकडून आम्ही त्याचं शुल्क घेतलं नव्हतं. या विषयाकरता 6 महिन्याचा कालावधी लागेल. बाजार व्यवस्थापन आहे. भाजी मार्केट जेव्हा होईल किंवा बसण्यासाठी व्यापाऱ्यांना जागा नाही आहे. काही व्यापाऱ्यांच्या आमच्याकडे तक्रारी आल्या. ओळखपत्र आहे काय त्याच्यासाठी 50 रुपये आकारण्यात आले होते आणि 50 रुपये घेऊनच ओळखपत्र दिले. आणि 2-2, 3-3, 4-4 वेळा. रुपयाच्या ओळखपत्राचा फायदा काय? फायदा काही नाही. ती ओळखपत्राची हेलपाटे फक्त नगरपंचायत प्रत्येक छोट्या व्यापाऱ्याला 10-10 हेलपाटे, कारण यांचा एक दिवस होता. त्या दिवसात फक्त जायचं आणि ते ओळखपत्र घ्यायचं. त्याच्यामुळे त्यांना कळतही नव्हतं व्यापाऱ्यांना की कधी जायचं. मग हा सगळा विचार केल्याशिवाय हा निर्णय का घेतला गेला हा सुद्धा मला प्रश्न पडलाय. नाही, निश्चितच काहीतरी करावं या दृष्टीने आम्ही ते केलं होतं. आणि वाढती व्यापाऱ्यांची संख्या याच्यामुळे थोडं नियोजनामध्ये हे झालं. निश्चितच येत्या काळामध्ये आम्ही ते व्यवस्थित नियोजन करू. मॅडम काय बोलायचं? मला थोडंसं याच्यात मागे जायचं आहे. आमची नगरपंचायत जेव्हा नवीन झाली तेव्हा आपल्याकडे बाजार व्यवस्थापन या विषयासाठी मक्ता घेतला जायचा. 1.5 लाख आणि साधारणतः 2.25 लाख एवढी रक्कम जमा व्हायची आमच्याकडे वर्षाला. पण त्यानंतर आमच्या नगरपंचायतीच्या बॉडीने ठरवलं की आपण आपले मक्तेदार घ्यायचे किंवा आपण कर वसुली करायचं. त्याच्यानंतर इतका मोठा त्याच्यामध्ये फायदा झाला की 24 लाख रुपये नगरपंचायतीचं उत्पन्न झालं वार्षिक. त्याच्यानंतर हे असं करत असताना आत्ताच्या ह्या बॉडीने ठरवलं की बाहेरचे आणि स्थानिक आणि बाहेरचे व्यापारी, आता माझ्या माहितीप्रमाणे भारतामध्ये असं सन्माननीय आपले पंतप्रधान मोदीजींनी सांगितले की जो उत्पादक असेल की जो शेतकरी असेल तो भारतामध्ये कुठेही जाऊन विक्री करू शकतो. स्थानिक तुमचे नियम पाळायला पाहिजेत कारण ते स्थानिक लोकांनी स्थानिक प्रशासनाने ठरवले असतात. पण हे असताना आपल्याकडे सावंतवाडीचा भाजीवाला इकडे बसणार नाही, कोल्हापूरचा नाही, ठीक आहे, पण माझ्या गावातल्याला प्राधान्य द्या. पण बाकीचा आहे तो बाहेरचा कुठल्या तत्वावर तुम्ही ठरवता, कुठल्या नियमावर, हे वेळोवेळी आम्ही मांडलेलं आहे. तर छोट्या छोट्या भाजीवाल्यांना त्यांचं हातावर पोट असतं, त्यांना त्रास दिला जाऊ नये याच्यासाठी आम्ही अनेकदा रस्त्यावर उतरून या लोकांशी भांडलेलो आहोत. आणि ह्याच्यात मुद्दामून मला नमूद करावं वाटतं की आपले जे सण येतात त्या सणाच्या पार्श्वभूमीवरच भाजीवाल्यांना उठवणं आणि बसवणं हा विषय चालतो. गेल्या वर्षी अजून एक मुद्दाम सांगते तुला साईनाथ की गणपतीच्या आदल्या दिवशी, हरताळकेच्या आदल्या दिवशी भाजीवाल्यांना उठवलं. पाऊस चिकार होता आणि असं असताना त्या बिचाऱ्यांचे ते 8-10 दिवस, आपल्या कोकणातल्या लोकांना माहिती आहे हा धंद्याचा दिवस असतो, कमाईचे दिवस असतो. तर ही कुठेतरी आपण माणुसकी ठेवावी, सत्ताधारी असो विरोधक असो त्यांनी माणुसकी ठेवावी. जसं माझं पोट आहे तसं समोरच्याचंही आहे हे लक्षात ठेवून काम करावं. माणुसकी दाखवत नाही असं तुमचं म्हणणं आहे? भाजीवाल्यांच्या संदर्भात तर नक्कीच दाखवलेली नाहीये, ह्या मताशी मी ठाम आहे. मी येतो एक गोष्ट सांगतो की मॅडम आता म्हणत होत्या की मोदी साहेब पंतप्रधान असं म्हणतात. देशातला ऐका हा की देशात प्रत्येकाला समान कायदा आहे. मॅडम भाजपचीच सत्ताच वेंगुर्ला नगरपालिकेत आहे. तिथे भाजीवाल्यांना आपल्या बसायला दिलं जात नाही कुडाचं, हे तुम्ही जाऊन कधीतरी तपासा. आणि निश्चितच आम्ही स्थानिक व्यापाऱ्यांच्या पाठीशी पहिले राहणार नाही. भाजी मार्केटमध्ये सुद्धा बसायला देत नाहीत मॅडम, तुम्ही जाऊन बघा. भाजीवाला गेला तर त्याला बसायला दिलं जात नाही, ही परिस्थिती आहे. भूमिका असेल जर सर्वसामान्य नागरिक ग्राहक जो आहे ना त्या ग्राहकाला जर चांगला शहरातल्या व्यापाऱ्यांचं बघणार, कुडा शहरातल्या स्थानिकांचं बघणार, त्यांची जर गोष्ट बघितली तर आम्ही बाहेरच्यांकडे बघणार. ही आमची भूमिका आहे पहिली. आम्ही जिल्ह्यातला आहे तो परगावी ठरत नाही, जिल्ह्यातला जर असेल तो परगावी ठरत नाही, त्यामुळे त्याला इथे स्थान दिलंच पाहिजे. एक विषय त्याच्यामध्ये आहे की
बाजाराचं व्यवस्थापन की कुडा हायस्कूल आणि पडतेवाडी या 2 शाळा कुडामध्ये मुख्य आहेत आणि तिथून सुटणाऱ्या मुलांचं वेळ 5:30 वाजताचा आहे आणि ज्यामुळे जेव्हा बाहेर पडतात तेव्हा कुठेतरी अपघात घडू नये यासाठी आम्ही ते बाजाराचं व्यवस्थापन केलं होतं. पहिलं मुलांची सिक्युरिटीच्या दृष्टीने केलं होतं, त्याच्यात पण ह्यांनी राजकारण केलं. शाळा माझ्या मते आपल्याकडे सुट्ट्या असतात शाळेला. एरवीचं पण सांगतो मॅडम, आणि गणपतीचा बाजार चतुर्थीची सुट्टी पडायच्या आधी जास्त भरतो आणि नंतर कमी भरतो, ह्याचा पण तुम्ही पहिला विचार करा. ठीक आहे, शाळांच्या मुलांची जेवढी काळजी आहे तेवढीच त्या नागरिकांची असावी. शहरातल्यांचं बघणार आणि नंतर आम्ही बाहेरच्यांचं बघूया. आमची मुख्य आमची हे आहे. आपण खरं तर ही जी काय इथं शाब्दिक बाचाबाची जी काय या ठिकाणी होते ही फक्त आणि फक्त कुडाळवासियांची सेवा करता यावी याकरता ज्या 2 नगरसेवकांमध्ये होते. कुडाळकर, मी आपल्याकडे तो नंतर तुम्हाला बोलवतो. कुडाळकर काय आता शहराचं विस्तारीकरण होत आहे, विस्तारीकरण होत आहे आणि तुम्ही ठराविक एरिया असं बाजारपेठ किंवा असं सर्व ठिकाणी बाजारपेठ आहे. प्रत्येक आता ठिकाणी कॉम्प्लेक्स झाले, त्या ठिकाणी सुद्धा वाणिज्य म्हणून आपण परमिशन देतो, त्या ठिकाणी सुद्धा व्यापारी झालेत. आपल्याला सर्वांना जपायचं आहे. जसं आपली मेन बाजारपेठ आहे त्या बाजारपेठेसह आपल्याला इतर जे भाजी विक्रेते आहेत त्यांना पण आपल्याला जपायचं आहे, त्यांचा सुद्धा व्यवसाय झाला पाहिजे, हा पण विचार आहे. आता 2000 तुम्हाला एक आकडेवारी देतो की 2018 पासून आपण मक्त्याने म्हणजे कंत्राटी पद्धतीने हे सुरू केले भाजी मार्केटचं. तर 2017-18 मध्ये 22,95,000 साधारण महसूल जमा होत होता, वसुली. पण आता ती बघायला गेले ना तर 17 लाख वर आली आहे. म्हणजे साधारण 5 लाख घट झाली आहे, तूट झाली आहे. मग नगरपंचायतीच्या महसुलामध्ये 5 लाखाची घट झालेली आहे, कारण ते स्वनिधी आहे. आणि जो स्वनिधीच्या मुद्द्यावर येणार आहे त्यावेळी आपण ही आकडेवारी सांगा. आपण आणि बाजारपेठेचा मुद्दा निश्चितच बाजारपेठेचा मुद्दा विषय आहे, म्हणूनच तुम्हाला सांगतो की हा 5 लाख रुपयाची घट होते आपल्या. मग नगरपंचायतीचा मोठ्या प्रमाणावर नुकसान होत आहे. आणि असे अनेक प्रश्न आहेत ज्याच्यामुळे आपण बाजारपेठ हे सगळ्यांनाच महत्त्वाचे आहे. मुख्य बाजारपेठेसह इतर बाजारपेठ सुद्धा सर्व व्यापाऱ्यांना व्यवसाय झाला पाहिजे, ही सर्वांची इच्छा आहे. ह्याच्यातनं कुठेतरी मार्ग निघावा एवढीच अपेक्षा कोकणशाहीची देखील आहे. भाजपच्या गटनेत्याने मांडलं, त्यांनी 25 लाख रुपये वर्षाला, म्हणजे गेल्या 5 वर्षात 1.25 कोटी रुपये जमले. मग 1.25 कोटी रुपयात भाजी मार्केट का नाही उभं केलं? एवढे जर पैसे जमा होत होते तर तुम्ही त्याच्यातून सुविधा लोकांना काय दिल्या ह्या महत्वाच्या आहेत. मग उत्पन्न कमवणं हे नगरपालिकेचं. जमीनच मुळात आमची नव्हती. तुम्ही त्याच्यासाठी काय प्रयत्न केले? तुम्ही त्याच्यासाठी काय प्रयत्न तेव्हा काय प्रयत्न केले? मागणी केलेलं पत्र तरी दाखवा त्यांनी की आम्हाला बाबा आम्ही मागणी केली आहे. 1.25 कोटी रुपये जमत होते तर तुम्ही 50 लाखाचं मार्केट का नाही बांधलं? किंवा मासे मार्केटमध्ये का सुविधा आणली नाही? भाजी मार्केटमध्ये सुद्धा मोठे प्रॉब्लेम आहेत. नगरपालिका जागेचे लोकांना सेवा देण्यासाठी आहे. नगरपालिका उत्पन्न गोळा करून स्थानिकांच्या पोटावर पाय आणण्यासाठी आम्ही पैसे गोळा करणार नाही. आम्ही कुठे म्हणतो स्थानिकांना. बरोबर. या चर्चेला मी स्वल्पविराम देतोय. आपण सर्वांनी जागेवरती बसावं. नगरसेवक निलेश परब यांना एक मुद्दा मांडायचा आहे. अवघ्या 30 सेकंडमधनं त्यांच्याकडनं जाणून घेऊ आणि पुढचे बरेच विषय फक्त बाजारपेठा मुद्दा नाही. माझी एवढीच अपेक्षा आहे हे सर्व मुद्दे ना मंदारजी, तिरसे मॅडम, नगराध्यक्ष आणि या ठिकाणी उपस्थित सर्व नगरसेवक विलास कुडाळकर, एवढीच अपेक्षा आहे कुठंतरी मार्गी लागावं आणि पुढील पंचनाम्यावेळी प्रसाद शिरसाट यांचं कुठंतरी 100 पैकी निदान 70% तरी समाधान, भोगट्यांचं 70% समाधान आणि सरांचं 70% समाधान हे झालेलं चित्र बघायला भेटावं. सर अगदी थोडक्यात 30 ते 40 सेकंद. उपनगराध्यक्ष आणि जो स्थानिकांना वाव देण्याचा जो निर्णय सांगितला आहे भाजी मार्केटमध्ये भाजी विक्रेत्यांवर, स्थानिकांवर, या ठिकाणी कुंभारवाडीतले जे भाजी विक्रेते आहेत किंवा जे व्यापारी होते त्यांना सुद्धा गणपतीच्या सीझनला त्या ठिकाणी उठवून घातलेले आहे प्रशासनाने आणि या नगराध्यक्ष. मग तो कुंभारवाडी ही कुडाळ शहराच्या बाहेर आहे का? ते स्थानिक नाही आहेत का? पण कोल्हापूरवरून येणारे व्यापारी दमदाटीने बसलेले आहेत तिथे. त्यांना कोणीही नगराध्यक्ष किंवा उपनगराध्यक्ष किंवा प्रशासन कोणी उठवायला गेलेलं नाही आहे. पण कुंभारवाडीतला हा आपला वार्ड येतोय नगरपंचायतमध्ये, पण तेथील स्थानिकांना यांनी उठवलेला आहे. मग तो का स्थानिक नाही आहे का? हे उपनगराध्यक्ष सर्व काही जनता जनार्दनाच्या हातात असतं. जनता जनार्दन हे सर्व पाहत असतं. कोण चुकतंय कोण बरोबर आहे त्यांच्यापेक्षा दुसरा मोठा राजा कोणी नाही.
मी या चर्चेच्या पुढे जातोय. शिरसाट सर, आपल्याला अजून काही मुद्दे आहेत, त्यामुळे पुढे जावं लागतंय, परंतु त्यांना बोलायचं आहे, त्यामुळे शेवटचा मुद्दा त्यांच्याकडनं घेतो. मला 17ही उमेदवारांना विचारायचं आहे, बाजारपेठ ही संकल्पना आहे, तिची व्याख्या मला सांगा आणि उत्तर मला द्या. कारण काय, जर बाजारपेठेचा अर्थ काय, भाजी मार्केट, मासे मार्केट. आता येताना जर तुम्ही बघितलात तर कुडाळ स्कूलच्या इकडे कॉर्नरवरती भाजी बसवली, ती कुठच्या बेसवरती बसवली, काय ते गार्डन म्हणून किंवा ती राखीव जागा म्हणून ठेवलेली आहे. आता तुम्ही सांगा, जर बाजारपेठेमध्ये जे कर बाजारपेठेमध्ये जास्ती आहेत, लाईट बिल बाजारपेठेमध्ये आहेत, आणि एवढं सगळं असूनही आणि सर्व सदस्य जे निवडून येतात किंवा जे आजूबाजूची दुकानं आहेत ती बाजारपेठेमध्ये, म्हणजे नुसती बाजारपेठेमध्ये म्हणजे बाजारपेठ दुकान नाही, सगळे 17 वॉर्डामधले जे व्यापारी आहेत त्यांची दुकानं चालण्यासाठी तुम्ही प्रयत्न करणार की भाजीवाल्यांचं संरक्षण करणार. आता तुम्ही सांगा, तुम्हाला टॅक्स जास्ती ह्याच्यातून पडतो, स्थायिक लोकांकडून टॅक्स मिळतो, मग त्याची दुकानं चालण्यासाठी तुम्ही प्रयत्न नाही. आधी 1 मिनिट बोलायला चुकू नका, कारण का आमचा जो विषय आहे किंवा आमच्या पोटाचा आहे, व्यापाऱ्यांना जीवन ठेवण्याचा विषय आहे. आज ज्यांची दुकानं नाही तेच बोलत आहेत, ज्यांची दुकानं नाहीत, ज्यांना भाडं द्यावं लागतं, ज्यांना लाईट बिल भरावं लागतं, ते भाजीवाल्यांवरती. तुम्ही कोणासाठी नगरसेवक बनलात? मी 17 उमेदवारांना विचारतो, तुम्ही स्थायिक लोकांसाठी, मी तो स्थायिक भाजीवाला असेल, स्थायिक व्यापारी असेल, मी 2 वेळा व्यापारी संघटना अध्यक्ष आलेलो आहे, आणि प्रत्येक गोष्टी लाईटीपासून सगळे व्यापारी संघटनेचे मुद्दे आहेत ते आम्ही महासंघाच्या याच्या पटलावरती आणलेले आहेत. पण आज मार्केटची परिस्थिती काय आहे ती महत्त्वाची. आज कोरोनामुळे किती त्रास झाला, नोटबंदीमध्ये किती त्रास झाला, आणि ऑनलाईनमुळे, मेन म्हणजे ऑनलाईनमुळे, आणि याच्यात मार्केटमध्ये व्यापारी टिकून राहायला पाहिजे, तर व्यापाऱ्याच्या पाठी सगळे 17ही सदस्य राहायला पाहिजे. मग तुमचे 5 सदस्य, माझे 2 सदस्य असं नाही, आम्ही सगळ्यांना एक म्हणतो, म्हणजे त्याच्यात भेदभाव काय नाही. स्थायिक माणसाचं भलं व्हावं, त्याच्यात भाजीवाला स्थायिक असेल, एक भाजीवाला स्थायिक असेल, पिंगुळीवाला असेल, पावशीवाला असेल, त्यालाही 4 पैसे मिळाले. आज नाही म्हटलं तरी ग्राउंड रिकामी आहे वरती व्हायचं नगरपंचायत, त्या ग्राउंडवरती बसवण्यासाठी काय ठराव घेत नाही तुम्ही? मग तिथे गाड्या बाजूला राहू ना. आज पण ह्याच्याकडे आपलं न्यायालयाकडे जागा अवेलेबल आहे तुम्हाला पार्किंगची, ते गाड्या घ्या आणि तिथे लावा, आणि तिथे भाजीवाल्यांचंच रक्ष हे करायचं आहे की नाही. आपल्याला जर सहानुभूती पाहिजे असेल भाजीवाल्यांसाठी, आपण त्यांना जर जिवंत द्यायचं असेल तर त्याला बाजारात येऊ द्या ना, त्याला बाहेर का विकायला लागतं, असं माझं म्हणणं आहे. प्रसादजी, आपला त्रागा जो आहे हा आम्ही देखील समजू शकतो. खरं तर कुडाळ शहरातील जे सर्व व्यापारी आहेत हे कुडाळ शहराचं वैभव आहे, आणि हे वैभव टिकवायचं आहे, जतन करायचं, आणि ते वाढवायची जबाबदारी आपणा सर्वांची आहे, 17च्या 17 नगरसेवकांची आहे. हे या ठिकाणी अधोरेखित करतो आणि पुढील मुद्द्याकडे जातो. खरं तर या मुद्द्यावरची चर्चा ही भडकच झाली. पुढचा मुद्दा नेमका कशा पद्धतीनं हे सर्व सत्ताधारी विरोधक आपल्यासमोर आणतायत पाहूया. खरं तर मंदारजी, माझा प्रश्न होता, मच्छी मार्केट कधी उभारणार, भाजी मार्केट कधी उभारणार? आता तर आपण बालोद्यान उभारलेलं आहे, पण त्या बालोद्यानावरती आरोप प्रत्यारोपांच्या फैरी मात्र सुरू झालेलं चित्र पाहायला भेटलेलं. मी सुरुवातीला जातोय विरोधी पक्षाकडे, कारण की मॅडमांनी मोठ्या प्रमाणात आरोप केलेले होते, भ्रष्टाचाराचे आरोप झालेले होते. मॅडम, नेमके काय आरोप आहेत जाणून घ्यायचं या पंचनाम्याच्या निमित्तानं. खरं म्हणजे जेव्हा मागची आमची सत्ता कार्यकाल संपत होता तेव्हाच नेमकं तत्कालीन पालकमंत्री सन्माननीय उदयजी सामंत यांनी 75 लाख रुपये कुडाळ शहरातील विकासकांनी सोडलेल्या जागेंवर पर्यटनदृष्ट्या विकास करणे या बॅनरखाली पैसे दिले होते. आम्ही तेव्हा तत्कालीन 17ही नगरसेवकांनी असं ठरवलं की प्रत्येक वॉर्डमध्ये किंवा सगळ्याही वॉर्डमध्ये असे थोडे थोडे पैसे घालण्यापेक्षा, की जिथे उपलब्ध जागा असतील तिथे थोडे थोडे पैसे घालण्यापेक्षा, आपल्याकडे सध्या जागा उपलब्ध आहे तर त्या जागेत एक सुसज्ज 10 गुंठ्यामध्ये आपण गार्डन तयार करायचं, आणि तसा आम्ही सर्वानुमते ठराव केलेला आहे. आणि त्या ठराव झाल्यानंतर आमचा कार्यकाल संपला. 1 वर्ष, जसं आता मंदारजी म्हणाले की 2 वर्षात का झालं नाही, तर त्याच्यानंतर त्याचं टेंडर प्रोसेस वगैरे ह्या सगळं प्रशासकाच्या कार्यकालात झाल्या. पण हे होत असताना जेव्हा आम्ही नवीन नगरपंचायतीमध्ये आलो तेव्हा आम्हाला कोणालाच काही माहिती नव्हतं की ते नेमकं काय होतंय.
त्या गार्डनमध्ये नेमकं काय काय बसणार आहे. पहिल्याच बैठकीत आम्ही विचारलं आणि तेव्हा तुम्हा सगळ्यांना, म्हणजे तुम्ही एक पत्रकार आहात किंवा इथे बसलेले नागरिक आहेत, त्यांना तेव्हा सगळ्यांना माहिती आहे की आमचे उपनगराध्यक्ष सन्माननीय मंदारजींनी एक व्हिडिओ पण व्हायरल केला होता की अशा प्रकारचं गार्डन होणार आहे. आम्ही खूप तेव्हा विचारलं नेमकं आम्हाला दाखवा, कारण कसं आहे आम्ही जी काय कामाची सुरुवात केली ते एक चांगलं व्हावं. आमचं तेव्हाचं विजन वेगळं असेल. आता हे तरुण आहे मंदार आणि त्याचं विजन चांगलं असेल आणि त्यांनी ते सांगितलं. मी त्याला बैठकीत असंही विचारलं, तू सगळीकडे शेअर केलंस पण आम्हाला का नाही दाखवलं. तरी ठीक आहे मी म्हटलं, आम्ही विरोधक वगैरे ती भूमिका असेल त्यांची, आणि तसं अगदी छान गार्डन होईल असं त्यांनी सांगितल्यामुळे आम्ही म्हटलं चांगलं आहे. तरी सुद्धा वारंवार आम्ही मागणी केली की असं गार्डन व्हायला का होतंय, हे कसं होतंय. आणि गेल्या 6 महिन्यापर्यंत साधारण तिथे काही नव्हतं, नेमकं ठरत नव्हतं की काय, हे काहीच माहीत नाही. आणि असं असून सुद्धा जेव्हा आम्ही मेमध्ये भूमिपूजन केलं, सन्मानित तत्कालीन पालकमंत्र्यांच्या हस्ते भूमिपूजन केलं, तेव्हा तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल तेव्हाचा फोटो आहे. त्याच्यामध्ये इथे लँडस्केपिंग वगैरे सगळं दिलेलं आहे. आणि इतकं असताना फक्त जर आपण विरोधाला विरोध करायचा नाही म्हणून आम्ही कोणीही नगरसेवकांनी प्रश्न उपस्थित केले नाहीत. ठीक आहे, चांगलं करतात, कारण लँडस्केपिंग असेल किंवा इतर काही गोष्टी असेल आणि 10 गुंठ्यामध्ये चांगलं जर होत असेल तर विरोधाला विरोध म्हणून करायचा नाही. आमची नगरसेवकांमध्ये चर्चाही झाली. काही जण मला म्हणे, मॅडम तुम्हाला माहिती आहे का तिथे काय होत आहे वगैरे. पण एवढं चांगलं दाखवलंय, नवीन पाऊल टाकतायत आणि सुरू करतायत, तर त्यांना आपण शुभेच्छा द्यायला पाहिजेत. पण असं होऊन जेव्हा आम्ही टेक्निकली गोष्टी विचारल्या तर आज मला सांगायला खूप खेदाने असं सांगा असं वाटतंय की 27 लाख रुपयाची फक्त तिथे एक घसरगुंडी आहे. बाकीच्या गोष्टीचं तर नक्कीच आम्ही तिथे टेक्निकल दृष्ट्या आम्ही पत्रही दिलं आहे. त्याच्यामध्ये काहीतरी घोटाळा झालेला अशी आमची शंका आहे. कारण 27 लाख रुपयाची घसरगुंडी हा जो काही इश्यू आहे त्याच्यावर मुद्दामून आमचं बोलणं आहे की जर एवढं असेल, कारण आमचं सगळ्यांचं काम आहे की आपल्याला आलेला निधी तो कशा प्रकारे खर्च झालेला पाहिजे हे आपण बघितलं पाहिजे. उत्तर बालोद्यानावरती घेत जाऊ. मी मंदारजी उठून पहिलेच उभे राहिले, मी जाणार होतो नगराध्यक्षांकडे. मंदारजी आपण उत्तर द्या, 27 लाखाची घसरगुंडी नेमकी मिळते कुठे? प्रश्न 2 गोष्टींचं उत्तर देतो. पहिल्यांदा त्यांनी सांगितलं की तो फोटो त्यांनी दाखवला. निश्चितच आमचं 2 टप्प्यात ते काम होणार होतं. 75 लाख रुपये पहिल्या टप्प्यात सामंत साहेबांनी तेव्हा द्यायचे केले होते आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये 2 कोटी रुपये, साधारण 2.25 कोटीमध्ये ते गार्डन उभं होणार होतं. नंतर राजकीय परिस्थिती बदलल्यामुळे त्या 75 लाखातच करण्याचं आमचं ठरलं. दुसरी गोष्ट, आता त्यांनी शिंदे साहेबांकडे पत्र दिलेलं आहे की त्या कामाची चौकशी व्हावी. तर निश्चितच कामाची चौकशी झाली पाहिजे. आणि जर 27 लाखाची किंवा 50 लाखाची असेल तर लोकांसमोर तत्काळ आता मुख्यमंत्र्यांकडे जर त्यांनी चौकशी मागणी केलेली आहे, म्हणजे हायर अथॉरिटीकडे केलेली आहे, निश्चितच येणाऱ्या काळामध्ये जे सत्य आहे ते समोर येईलच. आणि तत्कालीन नगराध्यक्ष ओमकार तेली यांनी आम्हाला ह्या कामाच्या शुभेच्छा दिल्या होत्या. ह्याचाही विचार केला पाहिजे. त्यांनी सुद्धा घसरगुंडी बघितली होती आणि घसरगुंडी काय आदल्या रात्री आणून लावली गेली नाही. एक मिनिट मॅडम तुम्ही बोलता ना, काय मी मध्ये बोललो नाही होतो, तर मला बोलू दे 2 मिनिटं. की निश्चितच घसरगुंडी आहे ना, त्यांनी आरोप केला त्याच्या आदल्या दिवशी नाही लावली आहे. उद्घाटनाच्या आदल्या दिवशी आरोप का करण्यात आले? निश्चितच तुम्ही पत्र दिलंय शिंदे साहेबांना, तुम्ही काय उत्तर द्या. अगोदर माझाही तोच प्रश्न आहे, एवढी सगळी ती यंत्रणा उभी होईपर्यंत विरोधक नेमके करत काय होते, हा माझा थेट सवाल आहे. जसं तुम्हाला मी आधी याच्यापूर्वी सांगितलं की हे दाखवलं, ठीक आहे, नवीन बॉडी काहीतरी चांगलं करते ह्या उद्देशाने, ठीक आहे ना, त्यांनी एवढं मोठं दाखवलंय, जर आपल्या सगळ्यांना जाहीर केलेलं आहे तर प्रत्येक वेळेस शंका कुशंका का काढायच्या? वारंवार आम्ही त्यांना इस्टिमेट वगैरे मागत राहिलो आणि इस्टिमेटमध्ये तुम्ही पाहाल माझ्या हातामध्ये इस्टिमेट आहे, सरळ याच्यामध्ये आहे, कॅमेरासमोर मी दाखवते, इस्टिमेट आहे. आणि पूर्णत्वाचा दाखला त्या दिवशी मी आमच्या मुख्याधिकाऱ्यांना विचारलं तर पूर्णत्वाचा दाखला आम्हाला मिळालेला आहे असं सांगितलं. त्यांचीच खरं म्हणजे पूर्णत्वाचा दाखला कोण देतं? नगरपंचायतच देते. पण मला असं सांगितलं गेलं, आमच्या बैठकीत सांगितलेलं, बैठक बोलवली गेली, आपण बालोद्यांचा लोकार्पण करायचं. जर बैठक बोलवली आणि त्या बैठकीत आम्ही सांगितलं की बैठक जर बालोद्यांचं काम परिपूर्ण असेल तर तुम्ही नक्कीच त्याचा उद्घाटन करा. आणि उद्घाटन करताना तेव्हा तारीख वगैरे ठरली. मग प्रशासन, माझा असा सवाल आहे की प्रशासन एक पाऊल मागे का गेलं आणि हा प्रशासनाच्या हस्ते न होता पक्षीय कार्यक्रम का झाला? कारण आम्ही पण सगळेजण त्याच्यामध्ये हे काम करण्यामध्ये किंवा काम पूर्णत्वास नेण्यामध्ये आम्ही सगळेजण सहभागी होतो. आणि तुम्हाला आणखीन एक मी इथे मुद्दा म्हणून दाखवू इच्छिते मुद्दा की हे काम करताना
जर आपण इथे जे टेक्निकल पॉईंट्स पण आहेत, आज तसं बघायला गेलं तर ही जागा आमच्या नावावर पण नाही आहे, पण आम्ही म्हटलं ठीक आहे ना, आपल्याला कुडाळ शहरासाठी पाहिजे, कुठलेही टेक्निकल मुद्दे आम्ही काढले नाहीत. पण जर एखाद्या वेळेस 27 लाख रुपयेची घसरगुंडी जर दिसते आहे ना, तर बाकीच्या गोष्टी तपासायची जरा माणसाला ईर्ष्या होती की काय नेमकं त्याच्यामध्ये काय आहे, काय बाबा चुका आहेत. मी गेल्या 7 वर्षात, जसं मंदारनी सांगितलं की मॅडम आधी सदस्य होत्या, नंतर नगरसेविका होत्या, पण कधीही कुठल्या गोष्टीचं टेंडर किंवा ह्या गोष्टी बघितल्या नाहीत, कारण आपल्याला त्याच्यातलं काही कळत नाही. हा माझा अजूनही मला कळत नाही. तर मी ते मागवून घेतलं, एका जाणकाराला विचारलं बाबा हे काय लिहिलेलं असतं, आणि ते विचारल्यानंतर याच्यामध्ये वाळू भरलेली जी आहे त्याची किंमत साधारणतः 4 लाख आणि कितीतरी आहे. इथे जर बघ 4,42,000 तिथे वाळू आहे, म्हणजे ती जी आपण भरलेली आहे ती असेल, असं माझा सिलिका जी म्हणतात ना त्याची किंमत आहे. आणि जे काही खर्च झालेले आहेत ते पूर्ण अजून त्यांचं बिल दिलेलं नाही, रनिंग बिल आहे असं सांगितलं. आणि जर ह्या सगळ्या विषयामध्ये मला वाटतं की जसं मंदार म्हणतो की आम्ही पुढाकारांना घेऊन बांधलंय, तर पुढाकार घेऊन तुम्ही तिथे लक्ष पण द्यायला पाहिजे होतं की 27 लाखाची घसरगुंडी असू शकते का. कारण आपल्याला माहिती आहे की काही ठिकाणी ग्रामपंचायतच्या इमारती या 27 लाखमध्ये पूर्ण झालेल्या आहेत. आणि हे असं असताना त्याच्याही पुढे जाऊन मी म्हणेल 10 गुंठ्यामध्ये जर प्रशस्त मोठं गार्डन होत असेल तर तुम्ही 4 ते 5 गुंठ्यामध्ये ते का केलं. मी मध्येच ब्रेक करून मंदारजीनाच विचारतो. मंदारजीना खरंच प्रश्न पडलाय, 27 लाखाची खरंच घसरगुंडी असते का? घसरगुंडीला खरंच 27 लाख रुपये पेड केले गेलेत का? एवढंच उत्तर द्या, एकदा क्लिअर करून टाका. तो टेक्निकल सँक्शन घेतलेलं आहे, थर्ड पार्टी ऑडिट केलंय, आणि तेरशे मॅडम यांनी एकनाथ शिंदे यांच्याकडे मागणी केलेली आहे. अजूनही मागणी केली आहे, ती हायर अथॉरिटी आहे. उद्या त्या कामामध्ये जर काय झालेलं असेल तर निश्चितच संबंधितांवर कारवाई होईल. आणि दुसरी गोष्ट मॅडमांच्या मी निदर्शनं आणून देतो की मॅडम म्हणतात ती जागा आमची नाही आहे. हिंदू कॉलनीची टाकी जेव्हा बांधण्यात आली तेव्हा मॅडमांना ती टाकी बांधली, त्याचं कर्ज आजही आम्ही नगरपालिका त्याचे हप्ते भरतोय. मग त्यावेळी ही मॅडमनी हे का नाही दाखवली, त्याचा आजही आम्ही हप्ता भरतोय, आणि ती पाणी तसेच टाकी फोडून. आणि खेदाने मॅडम सांगावं असं वाटतं की ती टाकी मॅडमांच्या वॉर्डमध्येच आहे आज. का नाही 7.5 ते 10 वर्षात पाण्याचा प्रश्न सुटला असता, विषय दुसरीकडे नेण्याचा विषय नाही. मॅडमांची तत्परता आपल्या वॉर्डमध्ये का नव्हती? कुठेतरी आज शहरामध्ये विकास होतोय, गार्डन होतंय, मुलं तिथे खेळत आहेत, कुठेतरी शिवसेनेचे खासदार आमदार, आणि मॅडमांनी दुसरा मुद्दा उपस्थित केला की प्रशासनाने का नाही केलं. ह्याचं मी उत्तर देऊ इच्छितो की आम्हाला प्रशासनातर्फे करायचं होतं, म्हणूनच नगराध्यक्ष मॅडमांनी विशेष सभा लावली की बालोद्यानाचं लोकार्पण म्हणून. त्याला मॅडम पण उपस्थित होत्या, आणि आम्ही तेव्हा सांगितलं की 16 तारीख जेव्हा ठरली तेव्हा मॅडम म्हणाले की म्हणजे संबंधित आमचं प्रशासन काय म्हणालं की पालकमंत्री 18 तारीखला आहे, त्याच्यामुळे तुम्ही 18 तारीखला घ्या. त्यावेळी आम्ही सगळ्यांनी म्हटलं ठीक आहे, पालकमंत्री आहेत आपले. नाही नंतर हो मॅडम, ते नंतरचा विषय. बैठकीत नाही विषय झाला. नाही तुम्ही मांडा ना, नाही तुम्ही. मी इकडे एक सांगेन, बसून कुणी बोलायचं नाही. मी सुरुवातीला सांगितलेलं आहे, तुम्ही इथं या, तुमचा मुद्दा मांडा, निश्चित ऐकलं जाईल. 2 मिनिटं थांबवतो, 2 मिनिटं. उपनगराध्यक्षांना बोलून दे, उपनगराध्यक्षांचं पूर्ण होऊन दे, निश्चित आपण त्या मुद्द्याला छेडा. वेळ मिळाला असता. कुणी बोलायचं नाही. पालकमंत्री तुम्हाला सांगायचं आहे की पालकमंत्री महोदय हे प्रथम नागरिक आहेत, त्यांच्याबद्दल कोणीही नाही आम्ही काही चुकीचं बोललेलं नाही आहोत मॅडम. नाही तुम्ही नाही बोललात, 18 तारीख आम्ही वेळ घेतली होती. आज मुलांच्या सुट्ट्या अर्ध्या संपल्यात. हे राजकीय नेत्यांच्या तारखा घेण्यामध्ये जर 1 तारीखला उद्घाटन झालं तर मुलांची अर्धी सुट्टी संपून जाईल. ते भले शिवसेनेचे असून देत, भाजपचे असून देत किंवा काँग्रेसची असून देत. मुलांना खेळण्यासाठी ते गार्डन केलंय, मग त्यांच्या ताब्यात जाणं गरजेचं आहे. ते लवकर ज्या दिवशी काम होईल त्या दिवशी जाणं गरजेचं आहे. ह्या भूमिकेने आम्ही केलं. त्यावेळी जर आमचे खासदार नसते किंवा आमदार नसते तरी आम्ही उद्घाटन केलं असतं. या सगळ्या राजकारणात ना काय होतला देव जाणो. कुडाळ शहर नाही अख्ख्या जिल्ह्याचाच आहे. तुमका काय बोलूच आहे? उद्घाटन करायचंच होतं, मग मीटिंग का लावली नगरपंचायतची? आणि नगरपंचायतमध्ये त्यांनी त्यावेळी ठरावामध्ये ठरवलं होतं की SRDकडे त्याची पाठपुरावा करूनच जर SRD आपल्याला जो प्रोटोकॉल देणार त्यानुसारच 16 होणार म्हणून सांगितलं. RDC कडे अभिषेक बोला साहेब. मी नगराध्यक्षाकडे येणार नंतर, तुमच्याकडे बोला. त्या प्रोजेक्टसाठी जी सिलिका वापरली गेली, मी त्या क्षेत्रात आहे म्हणून सांगतोय, त्या
गार्डनमधली सगळी जी सिलिका आहे ती एक दिवस आपण कोकणशाहीच्या माध्यमातून काढूया. साधारणतः 2 लाख रुपये पण होणार नाहीत. आणि जर समजा 2 लाख रुपयाचं पण जर काम नसेल तर नगराध्यक्ष आणि उपनगराध्यक्ष जर आम्ही सिद्ध केलं तर राजीनामा देणार काय? नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष सांगा. निश्चित ह्या मुद्द्यावरती होय. ते जाणून घ्यायचंय. 4 लाखाची सिलिका 2 लाख भरली तर आपण राजीनामा देणार का? नाही आता कसं माहिती आहे, आता त्यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र दिलं, त्याच्यात सिलिकेची चौकशी करू नका असं काय सांगितलेलं नाही. त्या कामाची चौकशी होणार, म्हणजे सिलिकेची पण चौकशी होणार, सिलिकेची पण चौकशी होणार. त्याच्यामध्ये असं मांडलंय का की सिलिकेची चौकशी होणार नाही म्हणून? तर तसं सांगावं. सायनाची आता त्यांनी पूर्ण कामाची चौकशी लावली आहे. त्यात असं लिहिलं का सिलिकाची चौकशी अभि गावडे करतील किंवा मी करेन, सिलिकाची सगळ्याच कामाची चौकशी एकनाथ शिंदे साहेब करतील जे सत्य ते लोकांसमोर जातात. मी काय मंदार एक मिनिट मंदार मी एक गोष्ट विचारतो, एक फक्त निश्चित खाली शांतता बाळगा. खाली शांतता बाळगली गेली. एक मिनिट सर्व एक मिनिट. स्टेजवरती सर्व जे उपस्थित आहेत त्यांनाही मी शांत राहण्याची विनंती करेन. आणि आपण समोर मान्यवर बसलात, माझे दर्शक आहात, त्यामुळे आपल्यालाही विनंती करेन शांतता बाळगा. इकडे जे मुद्दे मांडणार आहेत ते आपलेच लोकप्रतिनिधी आहेत. आपली बाजू ते सक्षमपणे मांडायला सक्षम आहेत. कुणीही खालून मला आता इथून पुढे आवाज येता कामा नये विनंती करतो. बोला. की दरवेळी तेरशे मॅडम कुडाळ शहरातल्या म्हणजे आर्थिक म्हणजे नगरपालिका सक्षम राहावी किंवा पैसे कुठे खर्च होऊ नयेत यासाठी प्रयत्नशील. निश्चित मी त्यांचा आभारी आहे. पण एक 5 वर्षापूर्वीची एक गोष्ट सांगतो. अभिमन्यू हॉटेल ते एसटी डेपोकडचा रस्ता हा PWDच्या ताब्यात होता. आज कुडाळ नगरपंचायत सारखी छोटी नगरपंचायत एवढ्या मोठ्या रस्त्याची डागडुजी करू शकत नाही. मग तत्कालीन तेव्हा पण मतदान झालं. आमच्या सगळ्या शिवसेनेच्या नगरसेवकांनी त्यांना विरोध केला. तेरशे मॅडमांनी मतदान केलं की हा रस्ता नगरपालिकेच्या ताब्यात यावा. हाच रस्ता नगरपालिकेच्या ताब्यात का घेण्यात आला, हा का नाही घेण्यात आला इकडचा, ह्याचं कारण काय आहे? आणि ह्या शहराची एवढी डागडुजीला नगरपालिकेचा पैसा खर्च होतो, ह्याच्या मागचं कारण काय आहे? मी काय म्हणतो, विषय त्या हिंदू कॉलनीच्या टाकीपासून सुरू झाला, आता पुन्हा तो रस्त्यावर आला. मूळ मुद्दा बालोद्यानाचा आहे. बालोद्यानाच्या विषयामध्ये जे काही आरोप प्रत्यारोप झालेत, ह्या आरोप प्रत्यारोपांच्या चौकशीसाठी यांनी अर्ज टाकलाय. हे म्हणतात त्याची चौकशी झाल्यानंतर दूध का दूध और पाणी का पाणी होईल असं सत्ताधाऱ्यांचं म्हणणं आहे. साहेब, माझं एवढंच म्हणणं आहे, जर मुख्यमंत्र्यांकडे मुख्यमंत्री त्याची चौकशी करतीलच, पण नगरपंचायत म्हणून आपले सर्वांचे जे पैसे आहेत ते त्या गोष्टीसाठी खर्च झालेले आहेत, तर नगरपंचायत म्हणून काय हे करणार, काय कारवाई करणार? दुसरी गोष्ट, मंदारजी शिरसाट म्हणा किंवा आमच्या नगरसेविका काळप मॅडम म्हणा किंवा मी म्हणा, सर्वच जण त्या व्यवसायाशी, सिलिका सँड या विषयाशी आम्ही निगडीत आहोत. माझं एवढंच म्हणणं आहे की सगळी सिलिका एक दिवस बाहेर काढूया आणि ती मापूया ना. साधारणतः 900 रुपये टन या दराने ती कासारड्याला मिळते. ट्रान्सपोर्टचा खर्च धरून 15,000 रुपयाने जाग्यावर पडते. साधारणतः 26 ते 30 डंपर तिथे सिलिका आहे का, वापरली गेली आहे का? यामध्ये या गार्डनमध्ये मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झालेला आहे. मी अभिषेक थांबवतो काका. मी आपल्याकडे येतो. आलोय. शेवटी काय माहितीये, चर्चा घडते म्हणून ती चर्चा पुढे नेणं गरजेची आहे. तो विषय हिंदू कॉलनीचा होता. आता मला हिंदू कॉलनीच्या विषयाबाबत मी आपल्याला विनंती करतो, आपण हिंदू कॉलनीबाबत सांगा. आणि महत्वाचं म्हणजे न्यूट्रल मी नागरिक आहे ह्या दृष्टीने मी बोलणार होतो. तुम्ही फक्त त्या लोकांनाच देता, याचं कारण काय? आम्ही विचारू शकत नाही. नगराला म्हणूनच मी निमंत्रित करून वरती बोलावलं. तुम्ही बोला. तुम्हाला मी सांगतो सर, आपण मांडा मुद्दा, मला काही प्रॉब्लेम नाही. मुद्दा मांडण्यासाठीच मी स्टेजवर आपल्याला बोलावलेलं. बोला, कॅमेरा सुरू. मगाशी हे सगळे जे काय बालोद्यान म्हणा किंवा आमची टाकी म्हणा, इथे जो काही पैसा खर्च होतोय हे विषय आहेत. हा आमच्यासारख्या टॅक्सपेअरमधून हा पैसा जातोय. टॅक्सपेअरचा विषय कोणी काढलाय का किंवा विषय करतायत का? ह्यांनी भ्रष्टाचार केला, त्यांनी भ्रष्टाचार केला, हे खर्च करणार, ते खर्च करणार. आमच्या पैशाचं काय होणार? योग्य मोबदला मिळणार की नाही ह्याचा हे लोक विचार करतात का? दोन्ही तुमचाच मुद्दा घेऊन काका आता कोकणशाही त्यांना प्रश्न विचारणार आहे, तुमचं पूर्ण होतं. आणि हिंदू कॉलनीचा जो विषय आहे, त्यांचं उपनगराध्यक्षांचं म्हणणं चुकीचं नाहीच आहे. कोट्यावधी रुपये तिथे फुकट गेलेले आहेत निश्चितपणे. पण त्यांनी एक लक्षात ठेवा,
मी कोर्टात आहे, त्या केसचा मी पूर्ण अभ्यास केला आहे, ज्याच्यात मी कोर्टाचा माणूस होतो, केसचा अभ्यास केला आहे आणि त्याच्यात जर तुम्ही संपूर्ण केस चाललीत ना तर फार विदारक अशी परिस्थिती होईल आणि आता जे काही टाळा मारतायत ना त्या सगळ्या बंद होतील, इतकी परिस्थिती आहे. फक्त काय माहिती काय की मला तो विषय वाढवायचा नाही, मला नावं सांगायची नाहीत. ग्रामपंचायतीने केलेला जो वकील होता तो कोर्टात एक शब्द बोलला नाही आणि ग्रामपंचायतीच्या विरोधात गेली केस. काय हजारो रुपये लाखो रुपये तुम्ही आमचे खर्च करता. तुमचा काका विचारलेला थेट सवाल मी आपल्याला विनंती करेन बसण्याची. हाच सवाल घेऊन मी मंचावरती जातोय कारण की नागरिकांचे प्रश्न ही खरी तर माझी कोकणशाही म्हणून काका जबाबदारी आहे, म्हणून तुम्ही खाली आल्यानंतर तुमच्या सोबतीनं मी सुद्धा खाली आलो. ती हिंदू कॉलनीतली टाकी बांधू नये असा त्यावेळी ग्रामसभेमध्ये ठराव मी घातलेला होता, पण त्या ठिकाणी त्या प्रशासनाने दुर्लक्ष केला, त्यामुळे ही संपूर्ण परिस्थिती उद्भवलेली आहे. निश्चित खरं तर नागरिकांनी मांडलेला प्रश्नाला मी पुढे घेऊन जातोय. बालोद्यानाच्या मुद्द्यावरती पुन्हा मी येणार आहे, कारण की बालोद्यानाचा मुद्दा अजून क्लिअर झाला नाही, परंतु त्यांनी विचारलेला जो प्रश्न आहे हा नागरिक म्हणून तितकाच महत्त्वाचा आहे. माझा थेट नगराध्यक्षांना सवाल आहे, मॅडम मागील वर्षभरात या सर्व नागरिकांनी भरलेला स्वनिधी किती रक्कम आपल्या नगरपंचायतीत आली आहे, त्या स्वनिधीचा तुम्ही नेमका विनियोग काय केला आहे आणि ती काय नेमकी सुविधा या नागरिकांना भेटली आहे, उत्तर द्या. मागील वर्षभरात नगरपंचायतीत जो स्वनिधी जमा झालेला आहे तर त्यामध्ये मालमत्ता कर हा 1,52,88,957 एवढा मालमत्ता कर जमा झालेला आहे. पाणी बिल 57,36,116 रुपये जमा झालेला आहे. बाजार फी 11,40,545. रस्ता खोदाई चार्जेस जे आपल्याकडे जमा झाले आहेत नगरपंचायतीकडे. एकूण रक्कम सांगा किती झाले, एकूण किती रक्कम जमा झाली. त्यांचा प्रश्न आहे स्वनिधी आमचा आम्ही जो टॅक्स भरतो, टॅक्स पोटी रक्कम भरतो, त्याचा विनियोग काय होतो, मला एकूण रक्कम सांगा, अंदाजे सांगा. आणि जवळजवळ 15 ते 20 कोटी रुपये आपल्याकडे जमा झालेले आहेत. त्यातला विनियोग तुम्ही नेमका कसा आपण फायरच्या गाडीसाठी त्यातले 10 लाख रुपये त्यावेळी किती क्षमतेची 5,000 लिटरची आम्हाला ते 2,000 लिटरची गाडी देत होते, पण तेवढी 10 लाख रुपये. त्यानंतर आम्ही विधवा निराधार त्यांना आम्ही अर्थसहाय्य दिलं. 58 महिलांना. परत दिव्यांग 5 लाखाची. स्टेजवर कोणी बोलू नका, माझा प्रश्न स्पेसिफिक ते उत्तर त्यांना दिलं. परत आपल्याकडे बांधकाम विकास शुल्कामधनं रस्त्यांची डागडुजी किंवा गटारांवर फरशा घालणे अशी जी काय बांधकामाची विषय आहेत तर त्यासाठी आपण खर्च केलेला आहे. त्याचबरोबर आपण आता नवीन रस्त्यांची कामं घेतली. त्यामध्ये काही एक वॉर्डमध्ये हायमास्ट लावणे वगैरे अशी कामं घेतली आहेत. म्हणजे अशी शहरात विकास कामं जी आहेत ती स्वनिधीतून घेतली आहेत आणि पुढे पण आणखी कामं प्रस्तावित आहेत. स्वनिधीतनं काही विकास कामं घेतली असं आपण सांगितलेलं आहे. मी तुमच्याकडे येतोय, समाधानी झालात काय उत्तरानं? ते ठीक आहे. माझं असं म्हणणं आहे की हा निधी असतोच, पण गव्हर्नमेंटचा जो पैसा येतो वेगवेगळ्या याच्यासाठी त्याच्या योजनांमधून, तर त्याच्यामध्ये सुद्धा हाच व्यवहार होतो ना. भ्रष्टाचाराचेच आरोप होतात एकमेकावर आणि ते साधारणपणे लोकांना पटण्यासारखे असतात. मग हा सुद्धा पैसा आमचा फुकट जातो ह्याचा आम्हाला दुःख आहे. ह्या दृष्टीने इन्कम टॅक्स आम्ही भरतो ना, इन्कम टॅक्स भरतो. ते इथे आता घरपट्टी भरतो. स्वनिधी म्हटलं नाही म्हणजे आम्ही घरपट्टी हे भरतो, मालमत्ता कर भरतो. तर हा जो पैसा जातो ना तो फुकट जातो, याची व्यथा आहे. मग ह्याच्यासाठी हे जे आम्ही निवडून दिलेले नगरसेवक आहेत हे असा पैसा फुकट जाऊ नये म्हणून हे 17 आणि 2 19 नगरसेवक काही प्रयत्न करणार आहेत का
हा एक माझा प्रश्न. पुन्हा आणि दुसरा मी नगराध्यक्षांना मी प्रश्न विचारेन की मगाशी प्रसाद शिरसाटाने जे सांगितलं आहे की हे ह्याला साईड पट्टीवर जे ह्यांना बसवायचं भाजीवाल्यांना, ते त्याच्यामुळे प्रॉब्लेम निर्माण होतो. कारण रस्ता अरुंद आहे, मोठा रुंद नाही आणि प्रॉब्लेम निर्माण होतो. तरीसुद्धा साईड पट्टीवर बसवण्याचा अट्टाहास का? त्यांनी म्हटल्याप्रमाणे जर मोकळी जागा आहे, तिथे मोकळी जागा जर उपलब्ध आहे तर त्या ठिकाणी तुम्ही बसवण्याची काही व्यवस्था करणार आहात का? नगरात काय झाला, भागता ना काही दिवस, पुढचा पुढे बघू. ह्या सत्ताधारी असो तर विरोधक असो, दोघांकडनं तास चाललेला या मी नमूद करेन पत्रकार म्हणून. घेतोय आलो मंचावर. काका नगराध्यक्ष, काकाने विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर अगदी थोडक्यात द्या. आपल्याकडे सुसज्ज असं भाजी मार्केट अद्यापर्यंत नाही आहे आणि त्यासाठी आता आपल्याकडे भूसंपादनाचं, मग अशी मॅडमनी सांगितल्याप्रमाणे भूसंपादनामध्ये काही टेक्निकल बाबी आहेत, टेक्निकल इश्यू आहेत. ज्यांची जागा आपल्याला एक्वायर करायची आहे, म्हणजे जे जमीन मालक आहेत त्यांची जागा एक्वायर करायची आहे, तर त्यामध्ये 1, 2 ते 3 जमीन मालक आहेत, ते मृत आहेत आणि त्यांचे जे वारस आहेत तर त्यांची अजून आपल्याकडे त्यांच्याशी कॉन्टॅक्ट त्यांच्याशी होत नाही आहे. त्यामुळे थोडा त्यामध्ये टेक्निकल इश्यू येतो आहे. ह्या सगळ्या बाबी प्रशासनाच्या लेवलवर आणि आम्ही सगळे 17ही नगरसेवक, 17+2 सत्ताधारी असो किंवा विरोधक असो, हे सगळे मिळून आम्ही त्यावर नक्कीच तोडगा काढणार आहोत आणि शहराला एक सुसज्ज असं भाजी मार्केट देणार आहोत. पण सुसज्ज असं भाजी मार्केट शहराकडे आपल्या शहरात नसल्यामुळे आता त्या भाजीवाल्यांना कुठेतरी आपण जागा द्यायला पाहिजे, ही नगरपंचायतीची जबाबदारी आहे. बरोबर नगरपंचायतच्या पटांगणावर म्हणतायत, बरोबर. बाबासाहेब बोगटे सरपंच असताना ते लोकवर्गणी घ्या, मी बोललो लोकवर्गणीतून ती आम्ही इमारत उभी कशासाठी केली होती, तर कुडाळ मनोरंजन किंवा इतर कार्यक्रम, तेव्हा हॉल हा संकल्पना आली नव्हती त्या काळामध्ये. तर तेव्हा ती लोकवर्गणीतून जी आमची अल्पबचत जी हॉल आहे, म्हणजे नगरपंचायतच्या बाजूला जी आहे, त्याला शेड मारून तिथे जरी तुम्ही भाजी मार्केट नॉमिनल केलं, ते प्रचंड मोठी जागा आहे. आता त्या इमारतीबद्दल शिरसाट साहेबांनी सांगितलं, तर त्या इमारतीचं स्ट्रक्चरल ऑडिट केलेलं आहे आणि ती इमारत ही धोकादायक आहे असा त्याचा रिपोर्ट आलेला आहे. त्यामुळे ती इमारत आता निर्लेखित करायची आहे. ती निर्लेखित करून त्यानंतर मग त्या ठिकाणी सुसज्ज असं आपण नगरपंचायत इमारत उभी करणार आहोत. त्यावेळी मग त्या इमारतीच्या खाली भाजी मार्केट किंवा मग आता जिथे भाजी मार्केट आहे त्या ठिकाणी भाजी मार्केट उभारायचं की नाही, हे शहरातील सर्व व्यापारी किंवा जे विक्रेते आहेत किंवा स्थानिक आहेत यांच्याशी चर्चा करून मी म्हणतो, जेव्हा शेवटची नगरपंचायत होण्यापूर्वी जी ग्रामसभा आलेली, त्या ग्रामसभेमध्ये जी आता नगरपंचायतची इमारत आहे ती इमारत ताब्यात घेऊ नका मग आम्ही सांगितलेलं होतं. सगळ्या ग्रामपंचायती आमच्या सह्या आहेत, त्याच्यात माझी वैयक्तिक सही आहे, भोगट्यांची सही. आधी ऐकून घ्या, मग सगळी इमारतीची जागा किती आहे तुमच्याकडे एक्वायर आता मला सांगा तुम्ही. आणि त्या इमारतीची जागा जर निर्लिखित आहे तर आताच पाडा आणि तिथे भाजी मार्केट या करा ना. मग तुमची जागा ना ती निर्लेखित करायची आहे. ती निर्लेखित झाल्यानंतर त्या ठिकाणी निश्चितच भाजी मार्केट उभारायचं की त्या ठिकाणी नगरपंचायतची सुसज्ज अशी इमारत उभारून त्या खाली परत भाजी मार्केट करायचं की नाही, यावर आमची चर्चा चालू आहे. तिथले बाजारपेठेतील जे स्थानिक विक्रेते आहेत, व्यापारी आहेत, या सगळ्यांची, कुडाळवासियांची सगळ्यांशी चर्चा करून आपण तेव्हा ठरवणार आहोत की भाजी मार्केट हे नक्की कुठे घ्यायचं आहे ते. पण शहरात सुसज्ज असं भाजी मार्केट करण्यासाठी आम्ही सगळे एकदम तत्पर आहोत. हे खरं असतं ना, कुडामध्ये स्थायिक लोकांच्या आधी गुजराती जे मारवाडी गुजराती आले, म्हणजे सगळे स्थायिक लोक तोपर्यंत तुमचा होय सर, सगळे स्थायिक लोक बाहेर जातले.
आज संताप असा आहे की आम्ही नगरपंचायत मुळात कशासाठी केली आहे तर भाजी मार्केट मासे मार्केट होण्यासाठी नगरपंचायत केलेली होती. अद्याप आता किती 7.5 वर्ष झाली नगरपंचायतीला. अद्यापर्यंत हे प्रश्न वरिष्ठ नेत्यांकडे कुठच्या नगरसेवकांनी किंवा कुठच्या आपल्या जे कोण लीडर आहेत पक्षाचे त्यांनी कोणी कोणाकोणाकडे दिले ते मला सांगा. केंद्रीय मंत्री आमच्याकडे आहे, आमच्याकडे हे पालकमंत्री आमच्याकडे आहे, मग त्याच्यानंतर आमचे पहिल्यांदा मुख्यमंत्री होते. किती प्रश्न कुडासाठी हिरिरीने मांडले ते मला सांगा. आज किती 17-34 नगरसेवक झाले कुडामध्ये. एकांतरी आपले प्रश्न कुडाच्या धर्तीत मांडलेले आहेत का किंवा त्याचे निवेदन दिले असत आता इथे मला दाखवा सगळ्यांनी. खरं तर मी आता त्यांनी गुजराती आणि मारवाडी यांचं तर कुडाळ शहरातील ज्या हे गाड्या आहेत किंवा इमारती आहेत किंवा स्वतःच्या इमारतीमध्ये ह्यांना भाड्याला देतं कोण? मग त्यांना होत नाही, त्यांचा खर्च भागत नाही म्हणून ते गुलाम झालंय. ह्याचं नाही, जर तिथे दुकानं चालली असती तर त्यांनी भाड्याला दिलीच नसती. खरं तर तुम्हाला सांगतो हा जो विषय आहे ना मी इथं खरंच थांबवतोय कारण की मी सुरुवातीलाच तो मुद्दा मॅडम बसण्याची विनंती करेन, शिरसाट सर आपल्यालाही बसण्याची विनंती करेन. खरं तर मी सुरुवातीला मुद्दामून तो मुद्दा घेतला की आमच्या कुडाळ नगरीमध्ये सुसज्ज असं भाजी मार्केट आणि मच्छी मार्केट नेमकं कधी होणार त्याच्यावरतीच चर्चा सुरुवात झालेली होती. चर्चेच्या पुढे जातोय मॅडम. एक विषय त्यांनी जो सांगितला त्याच्यावर मला 1 मिनिट बोला. अगदी थोडक्यात मला बरेच विषय तुमच्या आरोप प्रत्यारोपांमध्येच वेळ गेलो जास्त. तर शिरसाटना सांगू इच्छिते की माझ्या कॉलनीमध्ये जी टाकी आहे त्या टाकीच्या संदर्भात जेव्हा नगर ग्रामपंचायत सदस्य झाले तेव्हा आम्हाला माहिती मिळाली. आमच्या सगळ्यांना आम्हाला माहिती नव्हतं की बाबा ही टाकी ठीक आहे आपल्याकडे चांगलं होतंय, पण आम्ही एक निधी खर्च करायला गेलो. त्या निधी खर्च करताना सदर संपूर्ण जो 7/12 तो आमच्या नावावर नाही, आमच्या म्हणजे तत्कालीन ग्रामपंचायतीच्या नावावर. हे कळल्यानंतर तिथपासून जे त्या कामाच्या मागे लागले आहे ते आतापर्यंत गेल्या 2 महिन्यापूर्वी कुडाळ नगरपंचायतीमध्ये अशी घटना घडली की त्या केसचा निकाल लागला तरी संबंधित अभियंत्याने तो निकाल लपवून ठेवला आणि आमच्यापैकी कोणाला माहित नाही. ती ह्यांना माहित आहे की नाही माहित नव्हतं मला, कारण ती जागा साधारण 36 गुंठे आहे आणि 36 गुंठेच्या जागेचा हिंदू कॉलनीमधला दर आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. आणि त्या जागेचा निकाल लागल्यानंतर त्याचं जे अपील करायचं तो कालावधी संपल्यानंतरही आम्हाला कोणाला माहित नाही. पेपरमध्ये ती जागा विक्रीसाठी जाहिरात आल्यानंतर आमच्यापैकी एकाला समजल्यानंतर आम्ही नगरपंचायतीत विषय ठेवला आणि परत ते अपील करायला आलो. तोपर्यंत नगरपंचायतीच्या नगराध्यक्षांनाही माहीत नव्हतं, उपनगराध्यक्षांना माहीत नव्हतं. आणि ही जी टाकीचे जे काही विषय आहे तो आम्ही पहिल्यापासून लावून धरलाय. उपनगराध्यक्षांनी आधी माहिती घ्यायची आणि नंतर बोलायचं, कारण मी माझ्या घरात शेजारचं असेल किंवा माझ्या वॉर्डमधलं पहिलं बघणार आणि कुडाळ शहरातलं तर बघणार आहे, कारण मला फक्त वॉर्ड पुरती नगरसेविका म्हणून नाही तर कुडाळ शहराची सेवा करण्यासाठी म्हणून मी नगरसेविका झाली आहे. निश्चित मॅडमांनी आता मांडलंय, पण गेल्या 7.5 वर्षात बघितलं तर टाकीमुळे नगरपालिकेचा किंवा ग्रामपंचायतीचा किती पैसा खर्च झाला हे पण बघण्याची गोष्ट आहे. ती टाकीत जर आपली जागा नव्हती किंवा तिथे लिटिगेशन होते तर बांधलीच का, आणि ते सुद्धा कर्ज घेऊन, ह्याला जबाबदार कोण? आणि त्या ठिकाणी तुम्ही स्थानिक होतात, स्थानिक नगरसेवक ग्रामपंचायत सदस्य होतात, मग त्या ठिकाणी तुम्ही नाही मॅडम आमचे अध्यक्ष आहेत ते बोलतील. पूर्ण विषय ऐकून घ्या. मग त्याच्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी होतात, त्या ठिकाणी एवढ्या सगळ्या गोष्टी झाल्या, मग त्याला 7.5 ते 8 वर्ष का लागली? शेवटी उपनगराध्यक्ष तुम्हालाही सांगते, माझा पण कोर्टाशी संबंध आहे. माझे वडील कोर्टामध्ये रजिस्ट्रार म्हणून होते. कोर्टात एखादी केस गेल्यानंतर आणि स्थानिक जे आपले काही होते, जसा मालवणकर साहेबांनी मगाशी उल्लेख केला आणि मला खेदाने म्हणावं लागते, आम्ही गेल्या ग्रामपंचायतीत असताना तर मी खूपच पाठपुरावा केला, कारण तेव्हा पहिल्यांदाच या क्षेत्रात आलेली. तेव्हा दुर्दैवाने तत्कालीन सरपंच ज्या होत्या त्यांनी कोर्टामध्ये अशी साक्ष दिली की सदर ही चर्चा इथंच थांबवणार आहे. मला तुमचं अगोदर काय घडलं ना, काय देणं घेणं नाही, आमका काही देणं घेणं नाही. तुम्ही पुढे मी म्हणूनच मी थांबवलं. आता इथून पुढचा प्रश्न तुम्ही करणार काय त्याची उत्तर आम्हाला कुडाळवासी म्हणून या पंचनाम्याच्या मंचावरती कोकणशाहीच्या एक्सप्रेसच्या माध्यमातून आपण द्यावी, ही विनंती मी आपल्याला करेल. मी दोन्ही मान्यवरांना नम्रपूर्वक सांगेन आपण विराजमान व्हावं. चर्चेच्या पुढे जातोय. सांडपाण्याचा प्रश्न कुडाळ शहराला
भेडसावतोय. येता जाता रस्त्यानं मॅडम गटारातनं दुर्गंधी आम्ही सुद्धा सहन करतो, आम्ही अनुभवलंय. ह्या सांडपाणी नेमकं थांबणार कधी, माझा थेट सवाल पहिला तुम्हाला आहे. सांडपाण्याबद्दल त्या जी इमारती आहेत, सदनिका आहेत, तर त्या सदनिका धारकांना ज्यांचं ड्रेनेजचं पाणी उघड्यावर सोडलेलं आहे, त्याच्यामुळे शहरात दुर्गंधी पसरते आहे, तर त्यांना वारंवार आरोग्य विभागाकडनं नोटिसी गेलेल्या आहेत, तरी ते काही त्याची उपाययोजना करत नाही आहेत आणि त्यामुळे आता त्यांच्यावर गुन्हे दाखल केलेले आहेत. हां, आणि दुसरी गोष्ट म्हणजे सांडपाण्याचा DPR आपल्याला तयार करायचा आहे. स्वच्छ सर्वेक्षण अंतर्गत 85 लाख रुपये मंजूर झालेले आहेत सांडपाण्याचा DPR तयार करण्यासाठी. आणि यामध्ये सिवेज स्टेटमेंट प्लांट म्हणजे STP प्लांट हा शहरात ज्या ठिकाणी नाले आणि नदी आहेत तर त्या ठिकाणी तो प्रकल्प उभा करायचा आहे. म्हणजे नदी नाल्यांतून जो सांडपाणी जातं तिकडे तो STP प्लांट उभा करून ते पाणी प्रक्रिया करून मग स्वच्छ पाणी असं ते पुढे हे करायचं आहे. तर त्यासाठी जी कन्सल्टन्सी ज्या DMAने नेमलेल्या आहेत तर त्या कन्सल्टन्सींनी आपल्या नगरपंचायतकडे येऊन ते प्रेझेंटेशन द्यायचं आहे आणि त्यानुसार एक कन्सल्टन्सी नेमून स्वच्छ सर्वेक्षण च्या अंतर्गत आपण आता ह्या सांडपाण्याचं निचरा करणार आहोत. मॅडम आणि खूप चांगल्या शब्दामध्ये पुढे काय प्लॅन आहेत हे सांगितलेले आहेत. संध्या दर्शना काहीतरी या मुद्द्यावर बोलायचं आहे, जाणून घेऊया. मला एवढंच म्हणायचं आहे की आम्ही स्लॅब ड्रेन हा विषय गेल्या पहिल्या वर्षी आम्ही मागणी केलेली होती. कारण स्लॅब ड्रेन जर तिथे झाला आणि खरं म्हणजे आम्ही मागणी केली आणि ते नंतर ह्या सर्व नगरसेवक आम्ही अगदी सत्ताधारी वगैरे आणि उपनगराध्यक्ष असतील किंवा सगळेच आम्ही तिथे गेलो पण होतो, पाहणी सगळी केली. पण त्यानंतर फक्त पाहणी करण्यापुरतं झालं. आपली प्राधान्य कुठल्या कामाला द्यावं हे न समजल्यामुळे फक्त ती कामं जी आपल्या वॉर्डमधली कामं घेतली गेली आणि ही कामं बाजूला ठेवली. उलट मला असं सांगायला नक्कीच आवडेल की तुमची सत्ता होती, तुमचे पालकमंत्री होते, तर स्लॅब ड्रेन हा जो शहरात अतिशय महत्त्वाचा विषय झाला. कारण कन्स्ट्रक्शन वगैरे थांबवणं तर हे आपण करू शकत नाही, पण याचा निचरा किंवा त्याची विल्हेवाट कशी लावायची हे नगरपंचायत म्हणून आपलं प्रथम कर्तव्य असं मला वाटतं. तर ते जर घेतलं असं तेव्हा आता आजपर्यंत तिथे स्लॅब ड्रेन बांधून पूर्ण नक्कीच झालेला होता. बरं, नगरसेवक निलेश परब यांना काहीतरी मांडायचं आहे. नगराध्यक्ष मॅडमने आता सांगितलं की सांडपाण्याच्या संदर्भात काही चौकशा लावल्या आहेत किंवा गुन्हे दाखल केले आहेत म्हणून, पण ती चौकशी पूर्ण होईलच, ती काय कारवाई व्हायची ती होणारच. पण सत्ताधारी म्हणून तुम्ही काय करणार ह्याचं उत्तर त्यांनी द्यावे. आणि खेदाची गोष्ट म्हणजे काय माहिती आहे, तात्कालीन ग्रामपंचायत असो किंवा मागची काही वर्ष नगरपंचायत असो, पण या एका वर्षामध्ये सांडपाण्याच्या विषयासंदर्भात 6 उपोषणं झालेली आहेत. त्याचंही उत्तर त्यांनी द्यावं. त्यापैकी काही उपोषणांचं रिपोर्टिंग करण्यासाठी आम्ही सुद्धा केलं होतं. साहेब, काय झालं पुढे त्या उपोषणांवरती? जी उपोषणं केली होती, आपण जे काय त्यांना पत्रव्यवहार केलेले आहेत, पुढे काय झालं त्या सर्व मुद्द्यांचं? गेल्या 5 वर्षात बघितलं आणि त्याच्यानंतर आता बघितलं तर ज्या बिल्डर्सनी थेट पाणी गटारामध्ये सोडलं सार्वजनिक, त्यांच्यावरती कोर्टामध्ये आम्ही हे केलेलं आहे, गुन्हा दाखल केलेला आहे. हे पहिल्यांदाच झालं आणि त्याचा आम्ही ठराव पण घेतला आहे. दुसरी गोष्ट, आम्ही सत्तेत झाल्यानंतर शहरातल्या आरोग्यविषयक म्हणजे बघाल तर गेल्याच वर्षी आम्ही कुडाळ शहरातल्या सर्व सार्वजनिक विहिरी आहेत त्याची साफसफाई आम्ही पहिल्यांदा केली, जी कधी झाली नव्हती. नाही, दरवर्षी अशा पद्धती होत नाही, कशा पद्धती लोकांना कळत पण नाही होते ती. यावर्षी व्यवस्थित झाली, हाच फरक होता. नाही, तुम्ही सगळ्याची मागणी करणं आणि प्रत्यक्षात आणणं ह्याच्यामध्ये फरक आहे. ओंकार तेली आमचे नगराध्यक्ष होते, त्या काळात झालेली होती, फक्त प्रसिद्धी केली जात नव्हती एवढंच. जेवढ्या लोकांना पाहिजे ना ती सुविधा दिली जात होती, प्रसिद्धी केली जात नव्हती. आता प्रसिद्धी केली जाते, फोटो व्हायरल केले जातात, एवढाच फरक आहे कामामध्ये, बाकी काय नाही. निश्चितच बघाल तर गेल्या 5 वर्षामध्ये आम्ही ओंकार तेलींनी पण चांगलं काम केलं, त्यांना आम्ही काय नावं ठेवत नाही. पण एक गोष्ट सांगू इच्छितो, बालोद्यान केलं तर त्यांनी केलं, म्हणजे त्यांनी हे केलं होतं, आणि वाईट काय केलं तर आम्ही केलं. त्यांची नेमकी भूमिका काय? चांगली कामं झाली काय ती आम्ही ठरवून ठेवलेली होती. वाईट कोणीही म्हणलेलं नाहीये. आज नाही, बालोद्यानाला वाईट कोणीच म्हणलेलं नाही. एक गोष्ट मी बोलतो ना, मग बोला ना तुम्ही दोघांनी एकदम बोला, मी एकदम बोलतो. एक गोष्ट सांगतो, तुम्ही बालोद्यानाचा मुद्दा छेडलात म्हणून मंदारजी फक्त 1 सेकंद बोला. बालोद्यान वाईट आहे असं आमच्यापैकी कोणीही म्हटलं नाही आणि कोणी म्हणणारे नाही. पण 10 गुंठे या प्रशस्त जागेत होण्याऐवजी थोडक्या जागेत का केलं आणि
त्याला 27 लाख चौकशी होईल ते होईल, पण मला एखादी वस्तू जर 10 रुपयाची माहिती असेल तर तिचे मी 100 रुपये देईन का, हा सगळ्यात मोठा मुद्दा आहे. मला याचं खरंच उत्तर 10 लाखाचं बालोद्यान 10 गुंठ्याचं बालोद्यान 5 गुंठ्यात का झालं? एक उत्तर देतो मी तुम्हाला. जेव्हा तेरशा मॅडमने सुरुवात केली, आता ह्याचं बिल काढलं प्रशासनाने, बरोबर. मॅडमांनी सुरुवातच काय केली की सत्ताधाऱ्यांचं प्रशासनावरती वचक नाही. मग आमचं वचक नाही तर बिल आम्ही कसं काढायला सांगितलं? दुटप्पी भूमिका का? म्हणजे ते काय म्हणतायत की आमचं वचक नाही म्हणून, आणि प्रशासनाने बिल काढलंय. बरोबर. लॉजिक कळलं नाही आता. नाही लॉजिकचा काहीही विषय नाही. मंदार एका साईडने सांगायचं आम्ही प्रशासनाला बिल काढायला सांगतो, आणि एका साईडला सांगायचं प्रशासन आमचं वचक नाही म्हणून. म्हणजे बिल काढायला आमचं वचक आहे का? पहिली गोष्ट नेमकी भूमिका काय तुमची? प्लीज बोलू नका साहेब. इथे हा भांडणाचा विषय नाही आहे, पण मी सत्ताधारी सर्व नगरसेवकांना विचारतो. आज श्रुती वर्धनताई इथे बसल्या आहेत, त्या कुडाळ शहराबद्दल चांगल्या लिहितात. 27 लाख रुपयाची घसरगुंडी त्यांना मान्य आहे का? काळप मॅडमांना माझा प्रश्न आहे की 4.5 लाख रुपयाची सिलिका सँड, म्हणजे ज्यांचे पती त्याच्यामध्ये स्वतः त्या क्षेत्रात आहेत, शिरसाट साहेबांचे भाऊ पण त्या क्षेत्रात आहेत, म्हणजे जरी नसतील तरी त्यांच्याकडून माहिती घ्या. माझं म्हणणं काय, एखादी गोष्ट आपण जेव्हा खरेदी करतो तेव्हा त्याचा 10 वेळा रेट काढतो का नाही? आता सगळं ऑनलाईन झालेलं आहे. ती घसरगुंडी ऑनलाईनवर 7 ते 8 लाख रुपये दाखवते, चांगली. ती तुम्ही 27 लाख रुपयाला घेतलात. माझा वाद ह्याच्याशी नाहीच आहे. माझं म्हणणं आहे कुडाळ शहरासाठी एखादी चांगली गोष्ट जर होत असेल तर ती जरूर करा, आम्ही त्याचं स्वागत करू. पण जिथे भ्रष्टाचार झाला आहे तिथे आम्ही आवाज हा उठवणारच. माझा ह्या दोन्ही नगरसेविकांना प्रश्न आहे की 27 लाख रुपयाची घसरगुंडी मान्य आहे का? दुसरा प्रश्न काळप मॅडमांना आहे की ती वाळू, ती सँड 4.5 लाख रुपयाची आहे का? आणि तिसरा प्रश्न माझा नगराध्यक्ष मॅडमना आहे. माझं यावर कोकणशाहीच्या मते आव्हान आहे की ती सगळी माध्यमांसमोर आव्हान आहे की तुम्ही सकाळच्या वेळेत, आपण 2 तास सकाळच्या वेळेला ऊन असल्यामुळे गार्डनमध्ये कोणच नसतं, सर्व सँड बाहेर काढूया. ती सँड जर समजा तो सगळा खर्च आम्ही करतो, ती सँड समजा जर त्याच्यामुळे शासनाचं नुकसान झालं, हा महत्वाचा मुद्दा आहे माझ्यासाठी सुद्धा. आरोप होत आहेत, या आरोपांची उत्तरं सत्ताधाऱ्यांकडनं घेणं खरंच गरजेची आहेत. कुठंतरी तो म्हणजे आता एक गोष्ट आहे, सर्वसामान्य म्हणून दिसत असताना, पाहत असताना काही गोष्टी समोर येत असतात. याची उत्तरं शहानिशा जी ही निश्चित सत्ताधाऱ्यांकडनं होतील, त्यामुळे त्यांच्याकडनं देखील उत्तर घेणं तितकंच गरजेचं आहे. मी मुद्दा सोडून भरकटणार नाही, पुन्हा सांडपाण्याचा विषय घेणार आहे. बोला. 2 मिनिटं. तर ती जी सँड आहे ती आपण बाहेर काढून त्याच्यावर जर समजा जर ती कमी आली किंवा त्याच्यामुळे जर समजा तिथल्या जागेचं नुकसान झालं तर आम्ही भरून देऊ. पण जर समजा जर तिथे भ्रष्टाचार आढळला तर नगराध्यक्ष मॅडम त्याच्यावर काय कारवाई? नगराध्यक्षांना विचारतो. 5 गुंठ्यात काय झालं? नाही, मी आता इथंच उभा राहतो. बोला. मुख्यमंत्र्यांचा निर्णय येईल तेव्हा येईल, पण नगराध्यक्ष मॅडम म्हणून आमच्या आरोपांचं खंडन करणार का, हे महत्वाचं आहे. निश्चित नगराध्यक्षांना मॅडम मला दिलं गेलं नाही, म्हणूनच मला पण जाणून घ्यायचं आहे त्यांनी जे काही प्रश्न विचारलेत या प्रश्नाबाबत नगराध्यक्ष म्हणून तुमची नेमकी भूमिका काय? मुळात बालोद्यानचा हा ठराव हा गेल्या बॉडीत झालेला आहे, बरोबर. त्यानंतर त्याचं जे इस्टिमेट आहे, जे तांत्रिक मान्यतेसाठी इस्टिमेट केलं जातं ते सुद्धा गेल्या बॉडीतलं आहे. हां, त्यानंतर हे MGP कडे इस्टिमेट जातं, ते MGP कडून तांत्रिक मान्यता होऊन येतं. त्यावेळी तेव्हा 27 लाखाची घसरगुंडी ती त्यामध्ये होती. त्यांनी ते चेक करून तांत्रिक मान्यता दिली. त्यानंतर हे सगळं बालोद्यान झाल्यावर त्याला आपण 3rd पार्टी ऑडिट लावलं. मग त्यामध्ये पण त्यांनी रिपोर्ट डन असा दिलेला आहे. एवढं सगळं करून सुद्धा आता विरोधक त्यावर भ्रष्टाचाराचा आरोप लावत आहे. अभि गावडे नगरसेवक आहेत, त्यांनी अजून एक महत्त्वाचा मुद्दा विचारलाय. ती जी वाळू आहे त्यांचं असं म्हणणं आहे ती वाळू बाहेर काढूया आणि मोजूया. तुम्ही आधीच आपल्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांकडे या सगळ्याची चौकशी लावलेली आहे ना. मग काय करणार? माझा नगराध्यक्ष मॅडमांना एकच प्रश्न आहे की आपली जबाबदारी हटकायचं काम हे करतायत. माझं असं म्हणणं आहे की त्यांनी
डायरेक्ट आमचं त्यांना खुलं आव्हान आहे की होऊन जाऊन देत एकदा काय ते, जर पाणी का पाणी दूध नसेल ना तर होऊन जाऊन देत. महाराष्ट्राच्या हायर ऑथॉरिटीकडे जर ही बाब नेलेली आहे पण त्यामध्ये संबंधच नाहीये. जो काही शासनाच्या मालकीचं जे काही नुकसान होईल ते आम्ही भरतो. शासनाच्या मालकीचं जे काही नुकसान होईल आणि फक्त 2 तासात जनतेसमोर येऊन जाऊन देत की ती सॅन्ड 4,52,000ची होती का, यावरच आमचा मुद्दा आहे. मंदारजी शिरसाट यांनी आमचं आव्हान स्वीकारावं आणि 2 तास कोकणशाहीच्या माध्यमातून जर गेले तर त्याचा फलित होईल. कोकणशाही ऑन कॅमेरा यायला केव्हाही तयार आहे. झाले ते अजून उत्तर मिळालेलं नाही. 10 गुंठ्यात आताच घ्या साहेब, सांगा. अगदी थोडक्यात बोलू, चर्चा पुढे नेऊ आणि 3 कुडाळ शहराशी संबंधित महत्त्वाचे प्रश्न आहेत, ज्या प्रश्नांची उत्तरं सत्ताधाऱ्यांकडनं आणि विरोधकांकडनंही जाणून घ्यायची आहेत. 3 प्रश्न बाकी आहेत. 10 गुंठ्याचा 5 गुंठ्यात का झाला? निश्चितच पहिले 75 लाख रुपये त्याला मिळाले होते. दुसऱ्या टप्प्यामध्ये 2 कोटीचा निधी येणार होता. त्याच्यामुळे आणि बघितलं तर पाटी नाट्यगृह आहे, त्याला जाणारा रस्ता आहे, त्याच्यानंतर तो रस्ता MIDCचा आहे, रोड वायडिंगचा विषय आहे. उद्या आम्ही अतिक्रमण केलं असंही होऊ शकतं. त्याच्यामुळे ज्या जागेत बसेल त्या ठिकाणी आम्ही अद्यावत बसवलेलं आहे. जागा आम्ही खरेदी केलेली 69 गुंठे जागा नगरपंचायतीने महाराष्ट्र शासनाकडनं घेतली. त्या ठरावात पण असं नमूद आहे, त्या जागेचं जे काही नाव असेल ते लिहून की या जागेत नाट्यगृह सोडून उर्वरित 10 गुंठे जागा आहे. त्याच्यामध्ये कुडाकांड ही पहिल्यापासून म्हणजे आम्ही ग्रामपंचायत असल्यापासून कुडाळ शहराची ही दुःख आहे की आपल्याकडे बसायला किंवा मुलांना विरंगुळ्यासाठी म्हणून कुठलीच गोष्ट नाही. त्याच्यामुळे बालोद्यान करताना आम्ही कुठलाच विरोध नाही केला. का? कारण ते व्हायला पाहिजे, आमच्याकडनं नाही तर कोणाकडनं तरी, पण कुडाळ नगरपंचायतच्या माध्यमातून व्हायला पाहिजे म्हणून त्याच्या विरोधाच्या बाबतीत आम्ही गेलो नाही. पण ते 10 गुंठ्यात जर प्रशस्त झालं असतं तर अतिशय चांगलं. कारण आज तुम्ही आणि मी जाऊन तिथे बघू शकतो, कारण इतकी गर्दी होते तिथे की तिथे थोडंशी अवघडल्यासारखं होतं. त्याच्यामुळे मोठ्या 10 गुंठ्यात ते व्हायलाच पाहिजे होतं. निश्चितच मॅडमना खूप तळमळ आहे. ती तळमळ 5 वर्षापूर्वी दाखवून पाटील डॉक्टरांच्या बाजूचं गार्डन आहे त्याची लाखभरात डागडोजी झाली असती, ती का नाही झाली? मुलांबद्दल आता ते खूप तळमळ दाखवत आहेत, मुलं तिथे घुसमटत आहेत, हे होत आहेत. निश्चितच आम्ही तो पण प्रश्न सॉल्व्ह करू. मुलांची अडचण होता का म्हणजे त्याला आम्ही बांधील आहोत. पण पाटील मॅडमांच्या बाजूला बघितलं तर गार्डनची अवस्था काय, एक खेळणं वरती आहे, एक खेळणं खाली आहे, ते दिसलं नव्हतं का? मग ते का रिपेअर झालं नाही? तेव्हा पण मॅडम तुम्ही सत्तेत होतात, का नाही झालं? का नाही झालं मॅडम? सत्तेत होतोच आम्ही आणि आम्ही प्रत्येक वेळेला काम जिथे आवश्यक आहे तिथे निधी केलेलाच आहे. खर्च जिथे तिकडे गार्डन तुटले का आवश्यक आहे थोडक्यात नाही आहे नाही. आणि जे म्हणतात की 5 वर्षात काही झालं नाही, कुडाळ नगरपंचायत नवीन झाल्यानंतर 5 वर्षामध्ये पूर्ण 17ही वॉर्डमध्ये अतिशय चांगल्या प्रकारे रस्त्याची कामं काय असतं, कुठलीही जेव्हा प्रशासन नवीन स्थापन होतं तेव्हा तिथे बेसिक कामं तेव्हा होणे गरजेचे असते. आणि आम्ही रस्ते आणि गटार ही बेसिक कामं आणि लाईटची पण गेल्या वर्षी आमच्या बॉडीमध्ये जवळजवळ 50 लाख रुपये खर्च करून कुडाळमध्ये नवीन लाईटचे पोल आणि लाईट बसवणं झालंय. त्याच्यामुळे नाही केलं असं म्हणायला खूप सोपं वाक्य असतं, पण ते केलेलं आहे सांगायला खूप मोठं मन लागतं. आणि जे गार्डनचं म्हणेल तर त्या गार्डनमध्ये आम्ही ग्रामपंचायतीत असताना तिथे खेळणी बसवली होती, पण तिथे मेंटेन करणं हे तत्कालीन ग्रामपंचायतीच्या याला अवघड होतं. पुढे जाऊन गार्डन मोठं करायचं असल्यामुळे तिथे काही गोष्टी आहेत त्या काही जाहीर आपण बोलू शकत नाही, जिथे पाटील मॅडमांच्या ठिकाणी जे गार्डन आहे त्याच्यामध्ये. पण तिथे पण डागडुजी होणं शक्य नाही. कुठली जी खेळणी असतील तिथे फक्त आपल्याला मोठ्या प्रमाणात करायचं, चांगलं मध्यवर्ती करायचं असल्यामुळे आपण तिथे मागे लागलो इथे करायच्या. पण 5 वर्षामध्ये एक मिनिट बोलवतो मी आपल्याला. 5 वर्षात त्या ठिकाणी डागडुजी होऊ शकत नव्हती का? आता आम्ही नगरोत्थानमधून 5 लाख रुपये सदर कामाला आणलेले आहेत आणि आम्ही ते तुम्हाला व्यवस्थित करून दाखवतो. नाही, एखादं काम आणलं की ते त्यांनी आणलं आणि एखादा भ्रष्टाचार झाला की आम्ही गेल्या 5 वर्षात मंजूर झाले, त्यांना आता पण 5 लाख रुपये मंजूर झालेत. आणि वर्ष निधी मंजूर व्हायला ह्यांना लागतो, ही शोकांतिका आहे. गेल्या 5 वर्षात 30 की 5 वर्ष ह्यांनी आणलं आणि केलं आम्ही, काय तुम्ही केलं? पालकमंत्री हे शिवसेनेचे होते, त्याच्यामुळे निधीला थोडीशी काट बसतच होती, त्याच्यात काही प्रॉब्लेमच नाही. कारण ह्यांना फक्त मला निधी पाहिजे, माझ्या शिवसैनिकांनाच निधी पाहिजे असं तिथे ठरत होतं. नाही 2 वर्ष कोरोनात गेली आणि यावेळी पालकमंत्र्यांनी कोणताही भेदभाव केला नाही. यावेळी सर्वांना समान न्याय दिलेला आहे, जे पूर्वी होत होतं ते. 2 विषय कुडाळवाल्यांना महत्त्वाचे आहेत.
एक म्हणजे सर माझी विनंती आहे तुम्हाला, कृपया माईकवर या, मुद्दा मांडा. मी सर्व मुद्दे आपले ऐकून घेतो आणि त्यांनाही विचारतो. आता मी काय म्हणतो माहिती आहे, जर आंबेडकर पुतळ्यापासून कुडाळ स्कूल तगत रस्ता BNCकडे होता, 1,10,00,000चा रस्ता मंजुरीसाठी गेलेला असताना नगरपंचायतीने ताब्यात घेतला. आणि का घेतलं, मी स्वतः त्याच्यात विरोध केलेला. तरुण भारत रत्ना मॅडम आता हे आले ना तुझे लोकमतवाले रजनीकांत, पण त्यांच्या पेपरातगत मी दिला. परंतु मला एवढं वाईट वाटतं की आज तो जर रस्ता आम्हाला स्टेट लाईट केव्हा बघायला मिळणार कुणाला, काय बाकी सगळ्या तालुक्यामध्ये स्टेट लाईट आहे. आणि दुसरं म्हणजे आता ते गार्डनचा विषय आहे. पाटील मॅडम ॲक्च्युअल पाटील मॅडमकडे गार्डन का झालं याची जर वस्तुस्थिती आता सांगितली, तो रस्ता म्हणून आहे कुठे डायरेक्ट MIDCला जोडलेला. ॲक्च्युअल रस्ता कॅन्सल व्हावा यासाठी ते गार्डन हे केलेलं होतं. ही आजही तुम्ही नकाशा काढून बघा. म्हणजे कुडाळचं किती नुकसान हे लोक करतायत. आम्ही स्थायिक नागरिक आहोत. हे स्थायिक नागरिक म्हणजे आता वर्ष माझं 52 आहे. हे 52 वर्षापासून मी कुडाळ बघतोय. आणि ते कुडाळमध्ये झालेल्या घटना कशा आहेत. कुडाळला नाहीसा करण्यासाठी काही लोक म्हणजे आज व्यापारी वर्ग म्हणा किंवा बाजारपेठ म्हणा या विरोधात कायम उभे असतात. ॲक्च्युअल कुडाळच्या बाजारपेठ म्हटल्यानंतर सगळं कुडाळ आहे. आम्ही देणगी देताना आम्ही कुठचाही हे बघत नाही की बाबा ही देणगी बाबा लक्ष्मीवाडीला आहे की केळबावाडीला आहे की भैरववाडीला आहे. सगळ्यांना देणगी देताना समान बाजारपेठ देणगी देतं. मग ह्याचा विचार बाजारपेठेचे जेव्हा विषय असतील तेव्हा राजकारण करू नये आणि कोणी राजकारणात भाग घेऊ नये. कारण हा व्यापाऱ्यांचा पोट्या पाण्याचा विषय आहे. सर हा रस्ता का ताब्यात घेतला याचं स्पष्टीकरण घ्यावं तुम्ही. PWD कडनं नगरपालिकेच्या ताब्यात एवढा मोठा रस्ता का घेण्यात आला आणि नगरपालिका काय घेण्यात आलं मॅडम, आता काय सांगा, बोला. सांगाल कुडाळ शहरात मध्ये जेव्हा नगरपंचायत झाली, सांडपाणी आहे ना तुझं अजून, नगरपंचायत झाली. आता कुठलंही काम करताना जसं मी मगाशी सांगितलं, आमच्या मालकीचं जर नसेल, नगरपंचायतची प्रॉपर्टी नसेल तर त्याच्यावरती निधी खर्चित करणं अगदी अवघड होतं. तेव्हा आपण तो निधी तिथे रस्ता ताब्यात घेतला आणि निधी पण आणला. आणि तेव्हा त्या रस्त्यावर किती दिवस खर्च झालेला नव्हता हे आपल्याला माहिती आहे. आणि मी तेव्हा नियोजन समितीची सदस्य होते आणि पहिला निधी मी माझा 32 लाख त्याच रस्त्याला खर्च केला. आणि आपल्या गावातले रस्ते आणि तो प्रमुख मार्ग आहे आपल्या गावातला, तो जर आपल्या ताब्यात असेल तर त्याच्या बाजूला होणाऱ्या सगळ्या काही सोयी सुविधा होतील, त्या नागरिकांना योग्य प्रकारे मिळाव्या. म्हणून तेव्हा तत्कालीन बॉडीने सगळ्यांनी विचार करून तो रस्ता ताब्यात घेतलेला आहे. काय आहे माहितीये शिरसाट सर, मी खासदार निलेश राणे यांच्यानी फुटपाथसाठी तेव्हा देणगी पैसे दिले होते. आणि आज फुटपाथ ह्याच्या तलाठी ऑफिस सगळं फुटपाथ झालेलं आहे आणि पुढे ते जाणार होतं. परंतु रस्ता घेतल्यामुळे कुडाळवाल्यांचं भरपूर नुकसान झालंय. कारण काय आता परत तिथे भाजी बसायला म्हणजे मॅडम देतात तिथे भाजी बसायला, म्हणजे उद्या सकाळी कोणाचा जर अपघात झाला तर कुडाळच्याच माणसाचा अपघात होणार आहे. बाहेरचा मुंबईचा होऊन इथे अपघात क्वचित होणार आहे. तर माझं एक विनंती आहे, भाजी कुठच्याही रस्त्यावर तुम्ही बसू नका. तुमची स्वतःची प्रॉपर्टी नगरपंचायत त्याच्यातच तुम्ही बसवा. दुसऱ्या जागेत भाजी बसू नका. ते बाजारपेठेचं नुकसान आहे. ठीक आहे. मी एक मत ना या चर्चेच्या निमित्तानं माझी विनंती आहे, मागे खरंच कोणी प्लीज बोलू नका. ज्यांना बोलायचं आहे त्यांच्यासाठी कोकणशाहीचं व्यासपीठ ओपन आहे. कृपया इथं या, इथं बोला, इथं मांडा. आपापसात बोलून काय मार्ग निघणार आहेत का, त्याच्यासाठी जी एक्सप्रेस इथं आणली की नाही आपण, कृपया विनंती आहे आपापसात बोलू नका. एक मत मात्र या ठिकाणी अधोरेखित करतोय. ह्या अगोदरचे सत्ताधारी, आताचे विरोधक, आताचे सत्ताधारी, पुढे काय असेल जनता जनार्दन ठरवेल. या सर्वांकडे ना दूरदृष्टीचा अभाव मात्र पत्रकार म्हणून निश्चित मला जाणवतोय. जो भाजी मार्केटचा विषय असेल, ते 50-50 रुपयाच्या आयडीचा विषय असेल, नाहीतर हा रस्त्याचा विषय असेल, नाहीतर आणि काय असेल, गार्डन असेल, दूरदृष्टीचा प्रचंड अभाव आहे. ही दूरदृष्टी या लोकप्रतिनिधींच्या डोळ्यात कधी येईल प्रश्न आहे. ग्रामस्थांना काहीतरी बोलायचं, बोला.
आपल्या कुडाळ एस टी स्टँडच्या समोर एक सेल्फी पॉईंट झाला. ॲक्च्युली ती सेल्फी पॉईंटसाठी एस टी महामंडळाने जागा ही दिली नव्हती. ती रस्ता रुंदीकरणासाठी दिली होती. पण त्या जागी आज सेल्फी पॉईंट केल्यामुळे त्या एस टी महामंडळाने अजून 2 ते 3 वेळा नगरपंचायतीला नोटीस पाठवलेली आहे की आम्ही तुम्हाला सेल्फी पॉईंटसाठी ती जागा दिलेली नसून तुम्हाला रोड रस्ता रुंदीकरणासाठी दिली होती. मग तुम्ही तिकडे तो सेल्फी पॉईंट का बांधला आणि मग त्याच्यावर मागच्या सत्ताधारी नगरसेवकांनी त्याच्यावर ते 8.5 लाख रुपये का खर्ची घातले. जी काय रक्कम असेल मागचं नाही मॅडम, कसं आहे माहिती आहे, अगोदरचे सत्ताधारी असतील, आताचे मी मगाशी एक वाक्य बोललो ना, दूरदृष्टीचा अभाव, काय कळतच नाही या सर्व गोष्टींमध्ये. खरं तर ना जनता जनार्दनानं याबाबत विचार करावा. मी मूळ मुद्द्याकडे पुन्हा येतोय. सांडपाणी, मंदारजी, सांडपाण्याचा प्रश्न तुम्ही नेमका किती दिवसात सुटलेलं चित्र, कायमस्वरूपीचं चित्र हे आम्हाला कुडाळवासियांना दिसेल तितकं अगदी थोडक्यात उत्तर द्या. आरोप प्रत्यारोप नको आहेत मला इथून पुढे. निश्चितच आज कुडाळ शहरामध्ये सांडपाण्याचा प्रश्न ज्वलंत आहे. निश्चितच येणाऱ्या वर्षामध्ये सांडपाण्यावरती प्रक्रिया उद्योग असून दे, सांडपाण्यावरती प्रक्रिया असून दे, वर्षभरामध्ये जितक्या जमेल आम्हाला जास्त लवकर निश्चितच त्या सांडपाण्यावर प्रक्रिया असून देत किंवा बाकीच्या मोठ्या मोठ्या शहरामध्ये पाण्यावरती प्रक्रिया कशा पद्धती होते अभ्यास जवळ असून दे, तेव्हा आम्ही निश्चितच तुम्हाला पत्रकार म्हणून आमंत्रित करू आणि येणाऱ्या वर्षभरामध्ये आम्ही तो प्रश्न सोडवण्यासाठी जास्तीत जास्त कटिबद्ध राहू एवढं मी तुम्हाला आश्वासन देतो. निश्चित. आता पुढचा महत्त्वाचा मॅडम मुद्दे आहेत, 3च मुद्दे शिल्लक आहेत. हे 3 मुद्दे घेऊ आणि अर्थात या एक्सप्रेसला या ठिकाणी थांबा देऊ. कचरा व्यवस्थापन या मुद्द्याकडे जाण्या अगोदर मी येतोय तो म्हणजे पाणी व्यवस्थापन. कुडाळमधील काही नागरिक या ठिकाणी उपस्थित आहेत. पाण्याच्या व्यवस्थापनाबाबत त्यांना मत मांडायचं आहे. सर, मी आपल्याला विनंती करेन मंचावर आहे, अगदी थोडक्यात मत मांडा. सत्ताधारी विरोधकांकडनं आपण घेऊ. बोला. आणि वाढीव बिल हे मागताना त्याची पार्श्वभूमी मला सांगितली पाहिजे. कुडाळ वेंगुर्लेकरवाडी आणि कुंभारवाडी यांना त्यावेळी रेल्वे गेल्यामुळे प्रचंड खुदाई झाली होती आणि त्यावेळी त्यातकालीन सुरेश प्रभू यांनी ते शिष्टाई करून आम्हाला MIDCच्या मार्फत पाणी दिलं होतं आणि त्या प्रकल्पग्रस्त म्हणून आम्हाला त्याचा वाजवी रेट त्यांनी अजूनही तोच रेट आहे. त्याचे परिपत्रक आहे आणि त्याचा संपूर्ण ते परिपत्रकांचं ह्याच्या तर मी नगरपंचायतकडे सबूत केला होता. आणि हे तरी वाढीव बिल तरी पण आता 6.5 वर्ष झाली आहे नगरपंचायत होऊन. 6.5 वर्षात नगरपंचायतने समान पाणी हे बिलाखाली आम्हाला हे वाजवी दरात मिळालं पाणी आम्हाला जास्त दरात देत आहे आणि पर पाणी ह्याच्या मागे आम्हाला वर्षाकाठी 6,000 रुपये एक्स्ट्रा मोजावे लागत आहेत. आणि हे पाणी MIDCचं ना यांची इलेक्ट्रिसिटी ना यांचं आहे, फक्त देखभाल खर्च यांचा आहे, तो आम्ही भरतो आहे आणि भरतो आहे. यांना उपोषण आम्ही केलं म्हणून यांना सूचना दिली होती, उपोषण आपण केलं आणि उपोषणाची ते दिल्यानंतर आम्हाला नगरपंचायत प्रशासनाने आम्हाला एक पत्र दिलं, तुम्ही उपोषण करू नका. त्यावेळी एक निवडणूक होती शिक्षक मतदारसंघाची, ह्याची आचारसंहिता चालू आहे, त्याच्यामुळे हा निर्णय घेऊ शकत नाही. आम्ही वरनं हे मागवली आहे आणि त्याचं आम्हाला पत्र दिलं होतं. मी पत्र तुमच्याकडे देतो. अद्याप आता हे पत्र देऊन 4 महिने होऊन गेले. आता हा 4 महिन्याचाच प्रश्न असून हे 6.5 वर्ष आम्ही या वाढीव बिलाने भरकटत आहोत. खरं म्हणजे हे MIDCचं पाणी नगरपंचायत याचा काही संबंध नाही. इलेक्ट्रिसिटी बोर्डचा याचा फक्त देखभाल सुद्धा खर्च हे आमच्याकडनं घेत आहेत आणि आमच्यावर हे 6.5 वर्ष अन्याय होतो. या प्रत्येक वेळी दाद बागून सुद्धा याच्यावर आम्हाला न्याय मिळाला. आपल्या माध्यमातून जरा आम्हाला न्याय मिळून द्या. काय नेमका हा प्रॉब्लेम आहे आणि ह्याच्यावरती तुम्ही काय नेमका तोडगा काढणार आहात ह्या मंचावरती मला याचं फायनल उत्तर अपेक्षितच आहे. निश्चितच विजय कांबळे यांनी जो मुद्दा मांडलाय की त्यांना प्रकल्पग्रस्त म्हणून कमी दरामध्ये पाणी देण्याचं मंजूर केलं होतं. त्यानंतर तत्कालीन बॉडीने ठराव बदलून त्या पाण्याचे दर वाढवले गेले. त्याच्यानंतर जेव्हा हा मुद्दा आमच्याकडे आला तेव्हा आम्ही हा ठराव घेतला की संबंधित प्रकल्पग्रस्त आहेत 30 घरं किती कनेक्शन आहे ती त्याच्यावर आणखी जास्त कनेक्शन दिली. त्याच्यामुळे ते पाणी तुम्ही जे 20 कनेक्शन 25 प्रकल्पग्रस्त आम्ही त्याला नगरपंचायतीने किंवा त्या तत्कालीन ग्रामपंचायतीने एक्स्ट्रा कनेक्शन देऊन आमचा आणि पाण्याचा फोर्ससुद्धा कमी होतो आहे. म्हणजे या बाजूने आम्ही भरकटले जातो आहे. मुळातच आमच्या त्या वाडी त्याची पार्श्वभूमी सांगतो. आमच्या वाडी ह्या 4 प्रकल्पग्रस्तांनी बाधित आहेत. पहिले आले वायमन गार्डन, तिथे आमच्या जमिनी गेल्या. दुसरी MIDC, तिसरी रेल्वे
अशा ह्या प्रत्येकाला जमीन जाऊन आमच्या थोड्याशा जमिनी राहिल्यात आणि याच्या बदल्यात हे आम्हाला दिलेलं त्याच्यावर सुद्धा अन्याय आहे आणि त्याला आम्हाला वाढीव पर हेड मागे 6,000 रुपये वर्षाकाठी अपेक्षा काय तुमची? अपेक्षा काय? आम्हाला मिळतंय ज्याप्रमाणे आम्हाला गव्हर्नमेंटने दिलाय पाणी, MIDCने ज्या दराने दिलंय त्याचा ठराव आहे त्याप्रमाणे आम्हाला मिळालं पाहिजे. 6.5 वर्षे का दिलं जात नाही? ठराव त्यांना मिळाला होता, त्याच्यानंतर तत्कालीन बॉडीने उपविधी केला आणि त्यांचे दर वाढवण्यात आले, म्हणजे गेल्या बॉडीमध्ये रेट वाढवण्यात आले. आणि जेव्हा हा आमच्याकडे विषय आला, आमचे तिकडचे स्थानिक नगरसेवक किरण शिंदेने आमच्याकडे विषय आणला किंवा कांबळेने आमच्याकडे जेव्हा विषय आणला तेव्हा आम्ही त्याचा सदर ठराव घेतला. त्या ठरावाची पण प्रत त्यांच्याकडे असेल. ठराव घेतल्यानंतर आमच्या COनी सदर विषय ओरसला पाठवला होता आणि त्यांच्याकडनं मार्गदर्शन मागवलं. आणि त्यानंतर ते म्हणाले तुमच्या नगरपालिकेचे जे वकील आहेत त्यांच्याशी पण आमची चर्चा झाली आणि तसा वेगळा उपविधी करून त्यांचा विषय कायमस्वरूपी सोडवण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. जे 5 वर्षात नाही झालं ते निश्चितच या वर्षामध्ये आम्ही केलेलं आहे. प्रयत्नशील आहोत म्हणजे झालंय पूर्ण की होणार आहे? उपविधी आम्ही त्यांच्यासाठी करतोय. उपविधी करतो, शासनाच्या तरतुदी आहेत संबंधित. 6.5 वर्ष आम्ही भरकटतोय पर घरामागे. मी काय म्हणतो, आता ते म्हणतायत की पण याला आता किती वेळ लागणार? अजून हा त्यांचा प्रश्न घेऊ. किती वेळ? त्यांची खतखत योग्य आहे, पाणी ही लोकांची गरज आहे, त्याच्यामुळे ते जे मांडतायत किंवा त्यांची जी तळमळ आहे ती मी समजू शकतो. शेवटी 5 वर्षामध्ये त्यांना आणि त्यांचा आमच्याबद्दल रोष काय आहे? त्यांना एक टाइम लिमिट अपेक्षित आहे या मंचावरून. बाबा 2 महिने, 3 महिने, 6 महिने, 1 वर्ष, नेमकं कधीपर्यंत हा सुटू शकेल? तुमचा आजपर्यंतचा अनुभव, अभ्यास. नाही, त्यांचा बरोबर आहे. त्यांना कसं गेल्या 5 वर्षात त्यांचा प्रश्न सुटला नाही, तो आम्ही निश्चितच त्या 6 महिन्यामध्ये आम्ही आता त्यांचं मार्गदर्शन पण मागवलं. उद्या कांबळे साहेब उद्या नगरपालिकेत येऊन देत मागून त्यांनी हे पत्र दिलेलं आहे. पण आम्ही 4 महिने झाले नाही, त्यांनी पत्र दिलं. त्याच्यानंतर जेव्हा त्यांनी पत्र दिलं त्याचा आम्ही पाठपुरवठा केलाय. पाठपुरवठा आम्ही केला त्या संबंधात. त्यांना माहिती आहे की 5 वर्षामध्ये नाही झालं, ते आम्ही पाठपुरवठा करतोय आणि 6 महिन्यामध्ये आम्ही त्यांचा प्रश्न काही करून मार्गी लावू. होणार, काम होणार किंवा नाही होणार, 6 महिन्यामध्ये आम्ही ते जेव्हा असेल आमचं उत्तर किंवा जास्तीत जास्त आम्ही त्यांचा विषय सोडवण्यासाठी आम्ही कटिबद्ध. याचा अर्थ ह्या कोकणशाहीच्या मंचावरून सर मी देखील आपल्याला सांगतो, येत्या डिसेंबरच्या आत आपला प्रश्न मार्गी लागेल. आपण जो त्रास 6.5 वर्ष सहन केला ते मी सांगणं चुकीचं असेल, परंतु इथं निदान तुम्हाला उत्तर भेटतंय एवढं तर सत्य आहे. आपण समाधानी आहात का? धन्यवाद. आम्ही हे जर आमचं जर बिल यांनी कमी केलं तर आम्ही तुमचे आणि ह्यांचे सर्वांचे आभार मानतो, कारण पाणी हा ज्वलंत प्रश्न आहे आणि त्याचे आम्ही वाढीव मिळालेले याच्यात आम्ही वाढीव पैसे भरतोय. आमचा हक्कही राहून घेतला आहे. धन्यवाद. आपलं सहकार्य निश्चित कोकणशाही सोबत कायमस्वरूपी राहावं. संजय बोगटे, अगदी थोडक्यात 2 महत्त्वाचे प्रश्न आहेत. नगरपंचायत स्थापन होण्यापूर्वी ग्रामपंचायत होती आणि त्या ग्रामपंचायतमध्ये नगरपंचायत व्हायच्या अगोदर 6 महिन्यापूर्वी 66% पाणीपट्टी आपल्या कुडाशहरची वाढवली गेली. त्यानंतर नवीन नगरपंचायत झाली, जवळजवळ 7 ते 8 महिने झाले. ते 7 ते 8 महिन्यानंतर पुन्हा उपविधी त्या ठिकाणी ठेवण्यात आली आणि दोन्ही सत्ताधारी विरोधक दोघांनी मंजूर केली. त्यामुळे जवळजवळ 90 ते 95% ती पाणीपट्टी वाढ झाली. हे संपूर्ण हे खर्च हा सर्वांनी आमच्या जनतेवर टाकलेला आहे, एवढं मी सांगतो. खरं तर कांबळेंचा जो प्रश्न होता त्या प्रश्नालाही उत्तर भेटलं आहे. बोगटेंनी आपली भूमिका किंवा प्रतिक्रिया जी आहे ती या मंचावरून मांडली. कोकणशाहीचा देखील तोच उद्देश आहे की लोकांच्या प्रश्नांची थेट उत्तरं या लोकप्रतिनिधींकडनं या सर्वसामान्य नागरिकांना मिळावीत. सर, डिसेंबरपर्यंत आपलं काम होईल असं यांनी सांगितलं आहे. नाही झालं तर अर्थात कोकणशाहीचा मंच पुन्हा तुमच्यासाठी उपस्थित असेल हे देखील या मंचावरून सांगतो. पुढील शेवटचे 2 प्रश्न आहेत. पुढील प्रश्नाकडे जातोय. खरं तर श्वान निर्बीजीकरण हा जो मुद्दा आहे, हा मुद्दा गेले काही दिवस आमच्या मीडियामध्ये वाचताना दिसतोय. कुडाळ शहरामध्ये काय नेमकी ती स्कीम आहे, काय नेमकं आपण केलं आहे, थोडंसं आपल्याच माध्यमातून समजून दे. निश्चितच जेव्हा कुत्र्यांचा कुडाळ शहरामध्ये कुत्र्यांचा त्रास होता तेव्हा निर्बीजीकरणाची मोहीम नगरपालिकेमार्फत राबवण्यात आली. जेव्हा ही मोहीम चालू झाली त्यावेळी सर्व पत्रकार बंधूंना आम्ही त्या ठिकाणी बोलवलं होतं की ती प्रक्रिया कशी होते किंवा काय होते. ते काय चोरून केलेली नव्हती. सर्वांना बोलवलं होतं, लोकांमध्ये त्याच्याबद्दल जागृती करण्यात आली होती. आणि आता ह्यांचं म्हणणं आहे की ते तेवढे कुत्रे झालेले नाही आहेत. सदर कॉन्ट्रॅक्टरचं अजून बिल अदा केलेलं नाही आहे. केलेलं नाही आहे. प्रशासन किती कुत्रे झालेत, काय झालेत, त्यांच्याकडनं सगळे केस पेपर करून जितके कुत्रे झाले असेल तितक्याच प्रशासन बिल देईल. जोपर्यंत कॉन्ट्रॅक्टरचं बिल दिलेलं नाही तोपर्यंत भ्रष्टाचार झाला कुठं.
कॉन्ट्रॅक्टरचं बिलच दिलं गेलेलं नाही अजून. किती त्यांनी आकडेवारी आता कसं आहे माहिती आहे, प्रशासनाकडे आकडा आलाय त्याच्यामध्ये आणि कॉन्ट्रॅक्टर सांग त्याच्यामध्ये निश्चित तफावत आहे. किती काय नाही. आता कॉन्ट्रॅक्टर म्हणतात 500 आहेत, पण आहेत ते म्हणतात 350 काहीतरी झाले आहेत म्हणून. निश्चितच जेव्हा झालं होतं यांना पोलकोल करायची होती तेव्हा चालू होतं जेव्हा काम हे, म्हणजे आपण सगळं मीडिया समोरच केलं होतं, पण तेव्हा त्यांनी पोलकोल का नाही केली. शहरात कुठेतरी आज महाविकास आघाडीच्या बाजूने लोक बोलत आहेत, ह्याच्यामुळे कुठेतरी विरोध करायचा आणि भ्रष्टाचाराचे आरोप करायचे. बिलच दिलं नाही कॉन्ट्रॅक्टरचं तर घोटाळा होणार कुठून. मी खरं तर हा प्रश्न ज्याने उठवला ते विलास कुडाळकर, गटनेता तथा नगरसेवक यांच्याकडे येतोय. तुमचा नेमका मुद्दा काय, त्यांनी आपला मुद्दा सांगा. भटक्या कुत्र्यांचं निर्बीजीकरण जो विषय आहे तो आमच्या सभेमध्ये सर्वानुमते ठरला होता की निर्बीजीकरण करायचं, कारण भटक्या कुत्र्यांचा त्रास सर्वांना सहन करावा लागत होता. त्यानंतर त्या संदर्भात टेंडर नोटीस वगैरे सगळं झालं, प्रोसेस झाली. त्यानंतर मात्र फक्त सत्ताधारी गेले आणि आपण जे काय कार्यक्रम करणार आहोत ते केलं. ठीक आहे, त्यांची सत्ता आहे, त्यांनी केलं. पण त्यानंतर निर्बीजीकरण झालं सगळं. ज्यावेळी अहवाल आले त्यावेळी ते एवढे धक्कादायक होते की विश्वासच पटू शकत नाही की एवढे कुत्रे कुडाळ शहरात झाले. त्यांनी जो पहिला अहवाल दिला तो 500 कुत्रे आम्ही पकडले आणि ही निधी होती स्वनिधीमधून खर्च करायचा होता, ज्याचं बिल 9,45,000 एवढं आहे 500 कुत्र्यांचं. म्हणजे एक कुत्रा 1,890 रुपये, 1,890 रुपये एक कुत्रा, असं मिळून 500 कुत्र्यांचं हे बिल अदाही होणार होतं. पण तोपर्यंत समजल्यावर आमची तक्रार गेली की बाबा ह्या मुद्द्यांवर आम्हाला माहिती पाहिजे. त्यामधील सुद्धा काही मुद्द्यांवर आम्हाला माहिती मिळालेली नाही. त्यांनी जी दिली आहे माहिती, कुठले मुद्दे या मंचावरती आपण त्याची उत्तरं मिळवण्याचा प्रयत्न करू. आता तुम्हाला सांगतो, ही निधी ज्यावेळी हे टेंडर झालं तर त्याचा करारनामा आम्हाला फक्त दिला आणि हे कुत्र्यांचे फोटो दिले. आता हा नगरपंचायतीचा अधिकृत अहवाल आहे जो CO साहेबांनी, हे बघा हे पत्र आहे की आम्ही तुम्हाला ही माहिती देत आहोत. आता याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलं की हे 500 कुत्र्यांचे फोटो जोडलेले आहेत, पण मुळात 500 कुत्र्यांचे कुत्रे जोडलेले नाहीत. हे आता हे सगळे ही बघतायत ते कुत्रे आहेत. म्हणजे हे बघा कुत्रे कुठे दिसत नाही, पकडलेले कुत्रे किंवा काही दिसत नाही. हे सगळं ऑपरेशनचं वगैरे आणि हे त्यांची अहवाल 500 कुत्र्यांचा जो प्रत्येक दिवशी 39 आणि 40 दाखवले. आणि ही कुत्र्यांची मोहीम राबवली ती पर्यटन केंद्र जे या आपल्या गार्डनच्या बाजूला आहे ते. हां, तर त्याची कॅपॅसिटी नाही की 500 कुत्र्यांचे त्या ठिकाणी शस्त्रक्रिया होऊ शकते असं. म्हणजे 10 बाय 10चे 2 रूम आहेत. म्हणजे त्यांनी म्हटले की आम्ही 3 रूम घेतले, एक शस्त्रक्रियेसाठी आणि 2 रूम होते ते कुत्र्यांना ऑपरेशन केल्यानंतर ठेवण्यासाठी. आणि 2च रूम आहेत ते 10 बाय 10चे आहेत आणि एका रूममध्ये 80 कुत्रे ठेवलेले असे दाखवलेले आहेत. मग एका रूममध्ये 10 बायच्या 10मध्ये 80 कुत्रे राहू शकतात का? हा आमचा एक प्रश्न आहे. आणि प्रत्येक दिवशी म्हणजे 26 नोव्हेंबर पासून 12 डिसेंबरपर्यंत सातत्याने कुत्रे पकडलेले दाखवलेले आहेत आणि 39 ते 40 कुत्र्यांचे रेंज आहे. मग एवढ्या कुत्र्यांचे निर्बीजीकरण झालं आहे काय? आता ते म्हणतात की तुम्हाला कुठल्या प्रश्नांची उत्तर मिळाली नाही आहेत त्यांच्याकडे. हां, आता आम्हाला मिळाली नाहीत. कुठची माहिती की हो, आता नसबंदी कार्यक्रमावेळी नियंत्रण अधिकारी नेमला होता का याचं उत्तर. हां, त्यांना एक प्रश्न सर तुम्ही काय याबाबत उत्तर अपेक्षित आहे? कारण लोकांचे प्रश्न आहेत. लोकांनी निवडून दिलेले लोकप्रतिनिधी आहेत. ते म्हणतात की आम्ही पत्रव्यवहार करून रितसर आम्हाला त्याचे उत्तरं भेटली नाही. प्रयत्न करू कोकणशाहीच्या या मंचाच्या माध्यमातून उत्तरं मिळवण्याचा विनंती करेन. नगराध्यक्ष मॅडम, मी आपल्याकडे या मुद्द्यावरती येणार आहे. हां, तुमचा पहिला प्रश्न. आता नसबंदी कार्यक्रमाच्या वेळी नियंत्रण अधिकारी नेमला होता का? म्हणजे कुठचा माहिती आहे? नगरपंचायतीचा, संस्थेचा नव्हे. तेव्हा आपले संदीप बोरगावकर म्हणून आहेत ते इलेक्शन ड्युटीला तेव्हा होते. आमचं काय म्हणणं आहे की कॉन्ट्रॅक्ट, आमचं काय स्पष्ट म्हणणं आहे, जेवढे अहवाल त्यांचे येतील आणि ज्या अहवालांमध्ये स्पष्टता असेल, म्हणजे 200 कुत्र्यांच्याच अहवालामध्ये स्पष्टता असेल तर 200 कुत्र्यांचंच बिल त्यांना अदा केलं जाईल. कॉन्ट्रॅक्टरला 1 रुपयाचं बिल देण्यात आलेलं नाही. जर त्यांच्या अहवालामध्ये 200 कुत्र्याच्याच अहवालामध्ये स्पष्टता असेल किंवा 150च्याच असेल तर तेवढ्याच त्यांना बिल देण्यात येईल. वजनार कोण आता? म्हणजे ती यंत्रणा प्रत्येक अहवाल दिलेला आहे. कोणी अहवाल दिला? कॉन्ट्रॅक्टरने अहवाल नगरपालिकेकडे दिलाय. नगरपालिका त्याची शहानिशा करेल.
नाही, पण ते एकूणच त्या संपूर्ण त्याच्यावरती लक्ष ठेवायला शहानिशा कशी होणार त्याची? ती शहानिशा कशी होणार? नाही, बिलासाठी हा अधिकृत सीओ साहेबांच्या सहीचा आहे, अधिकृत रिपोर्ट तयार झाला. फक्त बिल काढणे एवढंच राहिलेलं होतं. त्याच्यानंतर आमची तक्रार गेल्यावर ते बिल थांबलं. सांगतो तुम्हाला, बिल थांबलं. त्या पलीकडे नाहीतर ते बिल दिलंच गेलं असणार होतं. आणि दुसरी गोष्ट, आम्ही त्या संदर्भात जिल्हाधिकारी यांना सुद्धा आम्ही तक्रार केलेली आहे की या संदर्भात आम्हाला घोटाळा झालेला आहे. आता घोटाळ्याचे 2 प्रकार आहेत, एक नियमित आणि एक अनियमित. 2 प्रकार असतात घोटाळ्याचे. तर ह्यामध्ये जरी त्यांनी म्हटलं की आम्ही बिल काढलं नाही, हा अनियमितमध्ये येतो. नियमित म्हणजे काय? जर समजा बिल काढलं असतं तर तो नियमित घोटाळा ठरला असता. हा अनियमित आहे. आणि दुसरी गोष्ट, आता कर्मचाऱ्यांचा अहवाल आहे, तो 256 कुत्रे आम्ही पकडले. सांगतो म्हणजे नाही ऐका, या मॅटरमध्ये मंदारजी मला खरं त्याचं जाणून घ्यायचं, कारण तो मलाही प्रश्न पडला. शहानिशा करणार म्हणजे नेमकी कशी करणार, काय होणार? 257 कुत्रे आहेत असं नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी शहानिशा करून उत्तर दिलेलं आहे. 257 आहेत म्हणून. म्हणजे आमचे मुकादम असतील किंवा तिकडचे जे कोण अधिकारी असतील त्यांनी 257 कुत्र्यांचा अहवाल दिलेला आहे. ज्या कुत्र्यांचा जितका अहवाल असेल आणि ज्या अहवालामध्ये स्पष्टता असेल तितक्याच त्यांना बिल अदा. 57 आता समाधानी आहे. पहिल्या अहवालामध्ये हे बघा, मुकादमांच्या सह्या आहेत ज्या 500 कुत्र्यांवर आहेत. हे बघा, हे नाही सांगतो तुम्हाला, हे बघा म्हणजे नेमकं खरं. आता नंतर झालेला अहवाल खरा मानावा की पहिला अहवाल जो आम्हाला दिला तो खरा मानावा, अधिकृत दिलेला? नाही बघा, अजून त्यांचं एक परत मी सांगतोय की स्पष्ट सांगतोय की त्यांचं बिल अदा केलेलं नाही. बिल अदा केलेलं नाही जोपर्यंत स्पष्टता येणार नाही तोपर्यंत त्यांचं 1 रुपयाचं पण बिल दिलं जाणार नाही. त्यामुळे मुद्दा ते असं म्हणतायत, असं अधोरेखित करतायत वारंवार, बिल अदा करण्याची प्रक्रिया पूर्ण झालेली होती. त्यांचे करारनामे वगैरे जे आहेत ना, हे बघा, याच्यामध्ये त्यांनी करारनामे दिले आहेत. हा बघा, हा करारनामा आहे. कोणी केला आहे तर वेट्स फॉर ॲनिमल्स करार, ही जी शाखा आहे ती, आणि सूरज कांबळे मुख्याधिकारी यांच्यामध्ये करार झालेला आहे. या करारानुसार हे सगळे कुत्रे पकडले हे निश्चित झालं. त्यावेळी हे बिल देणे अपेक्षितच होतं आणि त्याच्यासाठी सगळा खटाटोप प्रक्रिया आहे ती बिल देण्याची प्रक्रिया. ही बिल करण्याची प्रक्रिया तसा तो हा विषय आहे. रेकॉर्डिंग जसं रस्त्याच्या कामाचं तुम्ही रेकॉर्डिंग, MB रेकॉर्डिंग वहीत तुमच्या ह्याच्यात करतात, तोच विषय हा आहे. मग हे जर तयार असेल तर याच्याशिवाय तुमच्याकडे प्रूफ कोणतं आहे? आणि हे जर प्रूफ आहे तर आता 500चं दिलं असलं तुम्ही 250चं का बिल देणार आणि ते कशाच्या धर्तीवर देणार? याच्यामध्ये मुकादम मिळत आहे सगळ्यांच्या अहवालात. त्याच्यामध्ये काय मॅडम नेमका हा विषय? जेव्हा निर्बीजीकरणाची मोहीम पूर्ण झाली तेव्हा प्रत्येक दिवसाचा अहवाल हा त्या संस्थेने आमच्याकडे सादर केला, म्हणजे संबंधित विभागाकडे सादर करत होते. त्याप्रमाणे पूर्ण 17 दिवसाचा त्यांनी 500 कुत्र्यांचा अहवाल आमच्याकडे त्या संस्थेने सादर केला. 500 कुत्र्यांचा. त्या अहवालानुसार सगळे डॉक्युमेंट्स बिलासाठी, म्हणजे आता त्यांचं बिल अदा करायला पाहिजे त्यासाठी ते तयार केले गेले. पण त्या 500 कुत्र्यांच्या अहवालावर मुकादमांच्या सह्या होत्या ना. आणि आत्ता मुकादम त्यावेळी त्यांनी 500 कुत्र्यांच्या अहवालावर सह्या केल्या आणि आत्ता ते त्यांना कोण चुकीचं मार्गदर्शन करतंय किंवा ते काय कोण मिसगाईड करतंय त्यांना, किंवा मग ते आत्ता का 256चा अहवाल देत आहेत? मग त्या मुकादमावर तुम्ही कारवाई, हाच प्रश्न विरोधकांचा आहे. माझा ऐका, एक सेकंद मला फक्त एक प्रश्न याला जोडून तुम्हाला विचारून दे मॅडम. आपण विरोधक सुद्धा तोच मुद्दा मांडतायत. त्या मुकादमावर मग आता तुम्ही कारवाई काय करणार तेवढंही सांगा. मुकादम यामध्ये जर दोषी मिळाले तर प्रशासनाच्या नियमात जे बसेल त्याप्रमाणे त्यांच्यावर काय त्याने पहिले अगोदर 500चा रिपोर्ट, आता 270. माझं ऐका, 500 कुत्र्यांचा त्यांनी अहवाल दिला. त्यानंतर ह्यांनी त्यावर RTI आली यांच्याकडनं. त्यानंतर त्यांनी 256 आपली जी संख्या आहे कुत्र्यांची ती दिली. यांची RTI आल्यानंतर मग ती काय, मग RTI निघालं, बाहेर निघालं. नाही बाहेर निघालं, नाही RTI निघालं. त्यावेळेस लक्षात आलं म्हणजे हे मुद्दा म्हणून सगळं घडवलं असं तुमचं म्हणणं आहे का? आता त्याची चौकशी झाल्यावर ते काय आहे ते सगळं सिद्ध होणार आहे. चौकशी करायची. आम्ही नगरपंचायत मध्ये 17 नगरसेवक जे त्या नगरपालिका
नगरपालिकेचे ट्रस्टी आहोत. कुडाळ शहरासाठी काम करण्यासाठी आम्हाला नेमून दिलंय. आम्ही त्या तिथे होणाऱ्या कारभारावर लक्ष द्यायचे. तर प्रत्येक वेळेस चौकशी लावणं हे योग्य आहे का? आणि चौकशी लावायची असेल तर आम्ही काम कशाला करायचं? आम्ही घरी बसलं पाहिजे. हो पण हे गावकर त्यांनी 500 कुत्र्यांच्या अहवालावर मुकादमांच्या सह्या आहेत. 500 कुत्र्यांच्या अहवालावर मुकादमांच्या सह्या आहेत. मग आता ते 256चा अहवाल का देत आहेत? हा प्रश्न अध्यक्ष कसं तुमच्याकडनं जेव्हा आरटीआय आल्यानंतर झालं ना. आरटीआय देत आहेत म्हणजे यामध्ये काहीतरी विचार करण्यासारखं आहे. त्यांनी आम्हाला उत्तर द्यायचं. गावकर साहेब म्हणणं आहे. एक मिनिट तुमचे मुद्दे मांडायला या ठिकाणी तुमचे प्रतिनिधी मी मंचावरती घेतलेत. मी दोन्ही विद्यमान नगरसेवकांना विनंती करेन, कृपया आपण जागेवरती बसा. तुमचे मुद्दे इकडनं मांडले जातील प्लीज. मालवणकर साहेब मी तुमच्याकडे येतोय. मी तुम्हा सर्वांना विनंती करेन या मुद्द्यासाठी आपण उभंच राहा. नागरिक बोलतायत त्यांच्याकडनं जाणून घेऊया. काका काय सांगाल? मॅडम आता आपण दोन्ही कबूल करताय की 257 आणि 500 256 काय असतील ते आणि 500 असे मुकादमानेच रिपोर्ट दिले एकाच ना. मग आता सिद्ध काय करायचं? त्यांच्यावर ऍक्शन का नाही? एक मिनिट सिद्ध करायचं त्यांच्या 257 आणि 500 हे आपलं सही नाही, सही आहे त्यांची. हे जर ते कबूल सांगताय आणि तुम्हाला मिसलीड करतायत ना, निश्चितच मुकादमांवर कारवाई होणार. ते विचारतो. हा निश्चितच मुकादमांवर कारवाई होणार. तुम्हाला काय करता? चौकशी कसली चौकशी करणार तुम्ही याच्या? मलाही प्रश्न म्हटलं ह्याच्यात अजून काय चौकशी आहे? कुठलीही अशाने काय होईल माहितीये काय की तुमचा काहीतरी इंटरेस्ट आहे असं आम्हाला वाटू लागेल. हे तुम्ही आरोप, हे बिनबुडाचे आरोप करताय, हे बिनबुडाचे आरोप करताय तुम्ही. तुमचा मालवणकर साहेब तुमचा मुद्दा पोहोचलेला आहे, त्याचं उत्तर मुद्दा आहे. हो मॅडम. 500 कुत्र्यांचा निशी अहवाल संस्थेने आम्हाला दिलाय आणि त्या अहवालावर मुकादमांच्या सह्या आहेत. आणि आता आरटीआय आल्यानंतर मुकादम आता 256 की 57 कुत्र्यांचा अहवाल देत आहेत. मग या दोन्ही मध्ये तफावत दिसते आहे. तर यामध्ये जर मुकादम दोषी आढळले तर निश्चितच प्रशासन त्यांच्यावर कारवाई करणार ना. या मुद्द्यावरती ना नगराध्यक्षांचं खरंच कौतुकही करेन, कारण की ते भूमिका मांडतायत. जी विरोधकांची भूमिका आहे तीच भूमिका नगराध्यक्षही मांडतायत. काय तुम्हाला या भूमिकेमध्ये अजून काय वेगळं वाटतंय? नाही आता मॅडम त्या 2 प्रकारे बोलतायत. 500 कुत्र्यांचं बोलतायत आणि 256 कुत्र्यांचं. पण नाही आमच्या लक्षात आलाय. पण एक लक्षात घ्या, जर आम्ही माहिती मागितली नसती तर त्या 500 कुत्र्यांचं बिल निघालं असतं. मग ते 500 कुत्र्यांच्या अहवालावर मुकादमांनी सह्या का केल्या हे आता आपण त्यांच्याकडनं बिल थांबलं असतं. जर तरला काही किंमत नाही. जर तर आम्ही केलं असतं तर थांबलं असतं. ह्याला काय नाही, बिल थांबलेलंच आहे. बरोबर ना? बिल थांबलेलंच आहे. बिल त्यांना पैसे दिलेले नाही आहेत अजूनपर्यंत. आम्ही थांबवलं. भ्रष्टाचार झाल्यानंतर बोलून उपयोग काही नाही. जसं मगाशी मालवणकर साहेबांनी म्हटलं की हा जो काही कुठला नगरपंचायत असो किंवा कुठल्याही प्रशासनाकडे पैसा खर्च होतो तो सर्वसामान्य टॅक्स पेअरच्या पैशातनं खर्च होतो. तर त्याला आम्ही बांधील आहेत कसा खर्च करावा. आम्ही पहिले खर्च करायचा. मध्ये भ्रष्टाचार झाला की नाही, अजून त्या कॉन्ट्रॅक्टरचं बिल अदा केलेलं नाहीये. जेव्हा बिल अदा होईल ते कुठली तरी शासन शहानिशा करेल किंवा सगळ्या गोष्टींचं करूनच बिल देईल. ह्याची शाश्वती आम्ही तुमच्या व्यासपीठावर देतोय. लक्ष झालं ना? त्याच्यामुळे त्यांनी बघा चर्चा सविस्तर चर्चा झाली पाहिजे. आपण एखादं काम करताना ते कसं होतंय, तो पैशाचा विनियोग व्यवस्थित होतोय की नाही, प्रशासन त्याचं पूर्ण शहानिशा करेल. आणि किती 200-150 झाले असतील त्यांना उद्या 150 स्पष्ट 150चं पेमेंट करतील. आणि आमचं आता तुम्हाला सांगतो, हे सहाय्य आयुक्त ऐका, हे आता सहाय्य आयुक्तांचं नगरसेवकांना बोलावणार आहे. पशुवैद्यकीय जे सहाय्यक आयुक्त आहेत तर त्यांचं एक पत्र आहे की या ठिकाणी म्हणजे यांनी आपण नगरपंचायतीमार्फत एक परमिशन मागितली होती की 15 दिवसांच्या लसीकरणासाठी एक हॉल प्राप्त व्हावा, 2 खोल्या मोफतमध्ये. तर
आपल्या इथे पशुवैद्यकीय कार्यालय आहे, ते जिल्ह्याचं तालुक्याचं आहे. मग त्या ठिकाणी तेवढी अवेलेबल नाही म्हणून त्यांची जागा अवेलेबल नाही म्हणून त्यांनी पत्र पाठवलं आहे. कोणाला पाठवलं आहे? नगरपंचायतीला. मग आमच्या पर्यटन केंद्रामध्ये तेवढी अवेलेबल जागा आहे काय? एवढे कुत्रे पकडणे एवढे तर बिलकुल नाही आहे. तुम्ही जाऊन स्वतः आता हा तुम्ही पंचनामा इथे करताय ना, तो तुम्ही ऑन दी स्पॉट करा. तिथे पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांना बोलवा. कारण कुत्र्यांची एक जशी माणसांची मानसिकता असते तशी प्राण्यांची एक स्थिती असते. ते आता एका एरियामधून दुसऱ्या एरियामध्ये गेल्यावर दुसरे कुत्रे त्यांना बघून घेत नाहीत, भोगतात. मग एका ठिकाणी 80 कुत्रे राहू शकतात काय? नाहीच राहू शकत. म्हणजे हे करतोय त्याच्यावरतीच लक्ष न देता त्यामुळे नंतर त्याची चौकशी करणं हाच एकमेव अजेंडा इथे 17 दिवसांमध्ये 500 कुत्रे. जेव्हा मीडिया थ्रू सर्व लोकांमध्ये आपण सांगितलं होतं तेव्हा हे त्या ठिकाणी का नाही आले? आता मागचाच प्रश्न पुन्हा येतो त्यावेळी विरोधक ऐका. नाही एक मिनिट नाही. गावकर साहेब, निर्बीजीकरण ज्यावेळी मोहीम झाली त्यावेळी आम्ही सुद्धा त्यांचं अभिनंदन केलं. कारण चांगली गोष्ट नाही मनातलं चांगली गोष्ट आहे. पण या निर्बीजीकरणामध्ये एवढा मोठा घोटाळा होऊन येईल. आम्ही काय म्हटलं? नियमित आणि अनियमित. घोटाळ्यामध्ये फरक आहेत. नियमित आणि अनियमित आणि नियमित फरक आहेत. तुम्ही शासनाला पण विचारायला, शासनाच्या स्तरावर जाताना त्या नगरसेवकाला माहिती होतं का की आपल्या वॉर्ड मध्ये कुत्रे पकडायला येत आहेत का? त्या बघितलं असं नाही इतर कोणालाही प्रत्येक नगरसेवकाला कॉल करूनच ठीक आहे. या चर्चेला थोडंसं आपल्या सर्वांना बसवतो. 2 नगरसेवकांना या ठिकाणी बोलायचं आहे, अभि गावडे आणि निलेश परब. अभिषेक, काय नेमका मुद्दा तुम्हाला मांडायचा आहे? अगदी थोडक्यात, वेळ कमी आहे. शेवटचा महत्त्वाचा विषय मला कुडाळ नगरीच्या एकूणच विकासाबाबत घ्यायचा आहे. माझं एवढंच म्हणणं आहे, मंदारजी जे म्हणतायत की बाबा तुम्ही तेव्हा का नाही प्रश्न विचारला? ज्या कुत्र्यांचे जेव्हा निर्देशन झालं तेव्हा कानकट गेले. आता माझं एवढंच म्हणणं आहे की आता तुम्ही बिल करायच्या आधी तो खर्च पूर्ण भाजप नगरसेवक करतील. जेवढे कुत्रे पकडायचा खर्च जो आहे पण त्याच्यात स्पष्टता येऊन दे. 250 झालेत, 150 झालेत का 100 झालेत? पुन्हा पकडा. त्याचा खर्च भाजप करेल. भाजप नगरसेवक आणि त्याच्यानंतरच बिल काढा. त्या संस्थेला बोलवा ऑन दी स्पॉट. कारण आता काय झालं माहिती आहे, जेव्हा बालउद्यानाचं अभि गावडेंनी सांगितलं की वाळू दाखवा आम्हाला, ते काम दाखवा, तो खर्च आमचा राहील म्हणून. तसंच आता निर्भजनगर जे कुत्रे 500 कुत्रे तुम्ही दाखवलात ते 500 कुत्रे तुम्ही पकडून दाखवा आम्हाला, त्याचे फोटो तरी दाखवा, आम्ही तो खर्च करायला. आणि ते 500 कुत्र्यांचं बिल अदा करण्यासाठी सत्ताधाऱ्यामध्ये कोण प्रेशर देत होता? मला फक्त एवढंच बोलायचं आहे, कुत्र्याचं निर्बीजीकरण जेव्हा झालं तेव्हा आता आपल्याला जर आपण आता साधा हॉल जरी बुक करायला गेलो तरी आपल्याला माहिती की बाई ह्या हॉलची कॅपॅसिटी 50 सिटिंग आहे, 100 सिटिंग, म्हणजे जेवढं काही असेल. मग तेव्हा जेव्हा ह्यांना कळालं नव्हतं का? एखाद्या लहान मुलाला जरी विचारलं की बाबा ह्या रूममध्ये किती लोक, तोही सांगू शकतो की बाबा ही छोटी रूम आहे, याच्यात 10 लोक राहू शकतात. मग ह्यांना समजत नव्हतं का? जेव्हा कळालं ना पूर्ण, आणि एवढं असताना मग 500 कुत्र्यांचं नाव घेऊन महाविकास आघाडीने श्रेय घेण्याचं काम का केलं ते त्यांनी सांगावं. आणि एक दुसरा प्रश्न, 500 कुत्रे आणि जसे पकडले आणि श्रेय घेत असेल तर 500 कुत्रे सोडतानाची कोणाची सही नाही आहे. 500 कुत्रे पकडतानाचे मुकदमांची सही आहेत. पण 500 कुत्रे पकडल्याच्या नंतर ते शस्त्रक्रिया केल्याच्या नंतर ते सोडले जातात. ते सोडताना पण मुकदमांची किंवा सह्या लागतात. त्या कुठे आहेत? गावकर साहेब, एक सांगतो, महाविकास आघाडी एक सांगतो. मिरर ग्लास मध्ये भ्रष्टाचार, कुत्र्याच्या निर्देशनामध्ये भ्रष्टाचार, घसरगुंडीमध्ये भ्रष्टाचार, फक्त भ्रष्टाचार. आता एक सांगतो, जेवढा भ्रष्टाचार झाला नाही तेवढा. एक मिनिट आहे, एकच मिनिट सांगतो. हा, निर्बीजीकरण जो विषय आहे तो यांनी जो 500 कुत्रे आणि 250 कुत्रे हा वाद राहणार आहे, तो नंतर याच्यामध्ये येईल. पण या संस्थेच्या संदर्भात आणि ह्या थोड्या दिवसांनी तुम्हाला एवढी धक्कादायक माहिती मी देईन की ह्याच्या पुढे निर्बीजीकरण आणि कुत्रे हा विषय सुद्धा लोक विसरतील आणि लोकांना समजून येईल किती भ्रष्टाचार होऊ शकतो. ह्या पुढे नाही, तुम्हाला चॅलेंज देऊन सांगतो की थोडे दिवस फक्त सांगा. हे जेवढे माहिती काढली आहे त्याच्यापेक्षा एक्स्ट्रा माहिती आम्ही काढलेली आहे. फक्त काही माहिती
एक्सपोज करायची नसते ती आम्ही बरोबर ज्यावेळी करायची आहे त्यावेळी करणार. तुमचं चॅनल असेल तुमच्या चॅनलवर करू, नाहीतर इतर पत्रकारांच्या माध्यमातून आम्ही निश्चित करणार एक्सपोज, आणि त्याच्यातून निश्चित येईल की हा घोटाळा आहे अनियमित की नियमित घोटाळा, तो निश्चित उघड होईल. मला असं वाटतं साईनाथनी जो म्हणजे कोकणशाहीने जो पंचनामा कार्यक्रम घेतलाय, खरंच इथे प्रत्यक्ष पंचनामा करायची वेळ येते. अशा गोष्टी सत्ताधाऱ्यांनी गेल्या वर्षभर केल्या आहेत. मला असं खरंच मनापासून आनंद होईल जर पुढच्या वर्षी साईनाथ गावकर जेव्हा कोकणशाहीचा जो हा काय एक्सप्रेस हा कार्यक्रम घेऊन येतील, तेव्हा त्यांनी कुडाळ नगरपंचायतीचा लेखाजोखा जो काही चांगला असेल, प्लस पॉइंट असेल 100% असा असावा. आणि यासाठी सत्ताधाऱ्यांनी जे काही काम करतायत ते आधी काम करून नंतर चौकशी लावण्यापेक्षा काम करण्यापूर्वी त्याची शहानिशा प्रत्यक्ष करावी, एवढंच माझं आजच्या या दिवशी सांगण्याचं आहे. आणि साईनाथ गावकर तुमचं मनापासून अभिनंदन, कारण सर्वसामान्य नागरिकांना बऱ्याच जणांना याच्यामध्ये आपल्या कुडाळ किंवा आपल्या शहराच्या राजकीय क्षेत्र किंवा काय होतं आपल्या पैशाचा याच्यात इंटरेस्ट असतो, तर तो हे तुमचं झाल्यानंतर नेमकं पुन्हा पुढच्या वर्षी तुम्हाला सांगतील की आमचा लेखाजोखा तुम्ही परत एकदा घ्या, आम्हाला कुडाळ शहराबद्दल काळजी आहे. धन्यवाद मॅडम. खरं तर ना कोकणशाही एक्सप्रेस, कोकणशाहीचा पंचनामा ज्यावेळी आम्ही देवगडमध्ये पहिली सुरू केली एक्सप्रेस, देवगडमधनं मॅडम सुसाट सुटत वैभववाडीत सुटली. वैभववाडीच्या थांब्यात आम्ही पोहोचलो, तिथं थांबलो. तिकडनं ही एक्सप्रेस कुडाळमध्ये आली. सिंधुदुर्ग जिल्ह्यासहित शेजारच्या रत्नागिरी जिल्ह्यातनं सुद्धा ही एक्सप्रेस रत्नागिरीत यावी याकरता मागणी केली जाते. हे यश आहे खऱ्या अर्थानं. स्वतःच्या पाठीवर स्वतः थाप मारू नये म्हणून पुढे जातो. खरं तर ना निर्भीजीकरण खरं तर बरेच काही त्यांनी आरोप केले आहेत. सर्व नगरसेवक एकत्र येऊन आपल्यावरती आरोपावर आरोप करत होते. काय अगदी थोडक्यात उत्तर द्याल? यांचं उत्तर झाल्यानंतर मी पुढे जाणार आहे, पुन्हा तुमच्याकडे नाही. निश्चितच विकास जिथे आहे तिथे आरोप निश्चितच आहे. विरोधक आहेत आरोप करणार. त्यांनी काय 5 वर्षामध्ये कुडाळ शहराचे प्रश्न सोडवले नाहीत. निश्चितच गार्डनचा प्रश्न असेल, काही आम्ही कुत्र्यांचा विषय 5 वर्ष हे होताच, त्याने का नाही हातात घेतला? निश्चितच आता कॉन्ट्रॅक्टरचं बिल अदा झालेलं नाही. भ्रष्टाचार कुठच्या अर्थाने म्हणताय तुम्ही? भ्रष्टाचार कधी? जेव्हा उद्या गार्डनचा विषय आहे, तुम्ही चौकशीची मागणी केली, चौकशी अंती जेव्हा स्पष्ट होईल तेव्हा म्हणू शकतात. भ्रष्टाचाराचे आरोप करणं सोपं आहे, सिद्ध करणं कठीण आहे. त्यांनी ते सिद्ध करावेत आमच्यावरती. आरोप कोणावरही कोण करू शकतो. सिद्ध करावेत आणि मग बोलावं. ठीक आहे, आरोप सिद्ध करावेत मग बोलावं असं आव्हान त्यांनी दिलंय. हे आव्हान आपण सुद्धा त्यांना दिलंय की ती वाळू बाहेर काढा, मोजा. पुन्हा दुसरंही उदाहरण दिलात ते पुन्हा पकडा. ही आव्हानं प्रति आव्हानं सर होत राहणार आहेत. ही आव्हानं प्रति आव्हानं एकमेकांकडे जात राहणार आहेत. त्याशिवाय राजकारण चालणार नाही, राजकारण पुढे जाणार नाही. आम्हाला राजकारणात ना कुडाळवासी म्हणून काडीचा पण इंटरेस्ट नाही मॅडम. सर काडीचा पण इंटरेस्ट नाही आम्हाला. जो इंटरेस्ट आहे ना काय काका, तो फक्त आणि फक्त आमचा जो निधी आहे या निधीचा विनियोग कुठे होतो, कसा होतो, योग्य पद्धतीने होतोय की नाही हे चौकीदार म्हणून पाहणं आमचं सुद्धा काम आहे. आणि जिथं हे चुकतील तिथं विचारण्याची जबाबदारी, कारण आपण राजा आहोत हे कधी विसरून चालणार नाही. पुढच्या मुद्द्याकडे मी जातोय. शेवटचा मुद्दा आहे. खूप आहेत विषय कुडाळ शहराबाबत बोलण्यासारखे. शेवटचा मुद्दा घेतो. कार्यक्रम बराच लांबलाय, थांबणं गरजेचं आहे थांब्यावरती. कचरा व्यवस्थापन कुडाळ शहराचं मॅडम खरंच कसं आहे, कारण मी पाहत असताना इकडे कचरा टाका तिकडे कचरा टाका. काही दिवसांपूर्वी तर कचरा व्यवस्थापनाबाबत जनजागृती करायची आहे म्हणून आपल्या नवीन ज्या ठेव मॅडम आल्यात त्यांची आणि आमची भेटही झाली आणि चर्चाही झाली कशा पद्धतीनं जनजागृती करायची आहे. म्हणजे एवढी भीषण परिस्थिती आहे, काय नेमकी अवस्था आहे आणि सत्ताधारी विरोधक तुम्ही एकत्र येऊन ही समस्या सोडवणार आहात की नाही? नाही, खरं म्हणजे याच्यामध्ये कोणालाही विरोध कोणाचा करायची खरं म्हणजे गरज नाही. पण दुर्दैवाने 2016ला जेव्हा आमची पहिली नगरपंचायत बसली तेव्हा आम्ही ठरवलं म्हणजे मी माझ्या काही ओळखीच्या माध्यमातून वेंगुर्ल्याला गेले होते. वेंगुर्ल्याला जो काही प्रकल्प केला आहे तो पाहिलेला होता आणि नगरपंचायत स्थापन झाल्या आम्ही तो प्रकल्प पाहायला गेलो आणि तसाच प्रकल्प आपल्याकडे करायचा हे निश्चित झालं. त्या प्रकल्पासाठी पुढे काही जागा मिळवणं वगैरे ह्या होत 1.5 कोटी रुपये आज आम्ही 1 कोटी साधारणतः 20 लाख का 30 लाख बाजूला काढून ठेवलेले आहेत. पण तिथेही आम्हाला ग्रामस्थांचा विरोध
की इथे करायचं नाही, पण ते करण्यामागे कोणी ना कोणी त्यांच्या पाठी लागणं किंवा ह्याच्यामध्ये मला मुद्दामून पक्षीय वाद आणायचा नाहीये. कारण तेव्हा मी खूप तळमळीने याच्यात काम केलं, कारण आपल्या कुडाळ शहर आपलं सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं तरी पहिलं आहे की तिथे कचरा कुंडी नाही आहे. कचरा कुंडी मुक्त करण्यामध्ये माझा खरंच म्हणजे मी स्वतःचं कौतुक करेन. जसं तुम्ही म्हणालात की आपली पाठ थुपटू नये, पण ते करण्यामागचं कारण एवढं होतं की आमचे जे स्वच्छता आरोग्य कर्मचारी आहेत ते रात्री बेरात्री, आपल्याकडे प्रचंड पाऊस पडतो, ते आपले पाईप कुंड्या म्हणून ठेवले जात होते, ते पाईप बाजूला करायचे आणि माझ्या घरातली कचऱ्याची पिशवी इतक्या लांबून देणारी मी, हे बघून मला खूप वाईट वाटलं आणि आम्ही तेव्हापासून कचरा कुंडी मुक्त शहर करायचं ठरवलं. त्याच्यानंतर विलगीकरण करून घेतलं लोकांकडे, आजही घेतोय आम्ही. त्याच्यासाठी नवीन पण गाड्या आल्या, पहिल्यांदा 4 आल्या, नंतर 3 आल्या. असं करत असताना आज सगळ्यात मोठा प्रश्न आमचा असा आहे की जागा, आणि त्या जागेसाठी आम्ही गेली 4 वर्ष खूप भांडतोय. आम्ही तत्कालीन नगराध्यक्ष आणि आम्ही सर्व नगरसेवकांनी त्याच्यासाठी उपोषण पण केलं. त्या जागेवर करायचं नाही, दुसरी जागा आम्हाला MIDCने दिली, तिथे पण काम करू देत नाही. पण मला असं वाटतं कुडाळ नगरपंचायतीने जेव्हा आपल्याकडे डम्पिंग ग्राउंड आधीचं होतं नदीकडचं, ग्रामपंचायत कालापासून तेव्हा तिथे वाद सुरू झाले, नंतर एक जागा शोधली आणि तिथे आम्ही त्याचं विलगीकरण म्हणजे ओला कचरा असेल त्याचं खतामध्ये रूपांतर करतो आणि इतर असेल ते आपले जे कोण कचरा वेचक असतात त्यांना घेऊन जायला सांगतो. जास्तीत जास्त असं त्याचं काम होतं की गेली 4-5 वर्ष हे चालू आहे काम. पण हे असं असूनही कुडाळ शहरातील नागरिकांनी याला खूप जास्त अगदी अग्रेसर धरावं आणि आपला हा प्रकल्प व्हायला पाहिजे, याच्यासाठी सगळ्यांनी त्याच्या पाठीमागे लागायला पाहिजे. विरोध तेव्हाच लोकांची जेव्हा मानसिकता बदलेल. आणि मी स्वतः वैयक्तिक, माझा काय ते लॅपटॉप वगैरेशी जास्त मैत्री नाही, तरी सुद्धा हा पूर्ण प्रोजेक्ट प्रत्येक MIDCच्या लोकांच्या समोर असू दे, नेरूर ग्रामस्थांच्या समोर असू दे, सगळ्यांच्या समोर आपण स्वतः ते प्रेझेंटेशन केलं. तरी सुद्धा काही विकृती असतात समाजात, ते जाणून बुजून हे होऊ देत नाही. कारण त्याच्या मागे सांगण्याचा मुद्दा असा आहे की आपलं जे काही आपल्याला जागा मिळाली ती नेरूर गावाला लागून मिळाली होती, पण त्याच जागेच्या समोर आता बायोमेडिकल वेस्टचं मोठं प्लांट उभा राहिलेलं आहे. तोही गरजेचा आहे, त्याला आम्ही कुणीही विरोध करत नाही. तो प्लांट जेव्हा नेरूरमध्ये ते नुसतं जाळत होती तेव्हा मी स्वतः तिथे जाऊन विरोध केला. ते जाळणं मिळणं आता बंद झालेलं आहे आणि शेवटी आपण पुढे जात आहोत, प्रगती करत आहोत. ते नवीन नवीन संकल्पना किंवा नवीन टेक्नॉलॉजी येऊन त्या कचऱ्याची विल्हेवाट लागली पाहिजे, पण त्याच्यासाठी सत्ताधारी विरोधक सगळ्यांचं एकमत व्हायला पाहिजे. गेल्या बॉडीमध्ये विरोधक जे होते याच्यामध्ये आमच्या सोबत नक्कीच नव्हते. खरं तर ना, मी दरवेळी मॅडम सांगतो की लोकप्रतिनिधी असतात ना, या लोकप्रतिनिधींना प्रत्येक वेळी आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करणं म्हणजे लोकशाही नाही, म्हणजे लोकशाही नाही. आपलं काय जनता म्हणून चुकतं हे सुद्धा पाहणं, आत्मपरीक्षण करणं आणि ते पुन्हा योग्य दिशेने पुढे घेऊन जाणं, बदल, ही खऱ्या अर्थानं लोकशाही आहे. मॅडम, मी खरं तर कचरा व्यवस्थापनाचा मुद्दा आपल्याला विचारेन आणि त्याच प्रश्नामध्ये मला आपल्याकडनं उत्तर हवं आहे, कारण हा कार्यक्रम आपण शेवटाकडे आणतोय, समाप्त करतोय. काय सांगाल व्यवस्थापनाबाबत, कशा पद्धतीनं आपण नियोजन करताय आणि कुडाळ शहराच्या विकासासाठी पुढील 5 वर्षाचे, 4 वर्षाचे, 2 वर्षाचे, माझं तर म्हणणं आहे पुढील वर्षभराचे तुमचे नेमके प्लॅन काय? आता कचरा व्यवस्थापनाबद्दल प्रथम मी सांगते. कचरा व्यवस्थापन आपण MIDCमध्ये जागा घेतलेली आहे, तर त्या ठिकाणी हा प्रकल्प कचऱ्याचा उभा राहायचा आहे. तिथे काम पण सुरू करायला आमचा कॉन्ट्रॅक्टर गेला होता, पण तिथल्या स्थानिकांनी त्याला विरोध केला आणि ते काम तिथे सुरू करायला दिलं नाही. मग त्यासाठी आता काय करावं लागेल की थोडी जनजागृती करणं आवश्यक आहे. म्हणजे वेंगुर्ल्यासारख्या प्रोजेक्टच्या ठिकाणी एक अभ्यास दौरा काढावा लागेल किंवा मग ते तिथले ग्रामस्थ आहेत त्यांना घेऊन जाऊन, आमचे सगळे नगरसेवक ह्यांना घेऊन जाऊन तो तिथली जो वेंगुर्ल्याचा प्रकल्प आहे तिथे आपण बसून तिथे जेवू शकतो एवढा तो प्रकल्प तिथे अतिशय सुंदर आहे. तर त्या प्रकल्पाचा अभ्यास दौरा आपल्याला काढायचा आहे आणि त्यानंतर मग निश्चितच घेऊन अभ्यास घेऊन आणि निश्चितच त्या ठिकाणी मग ग्रामस्थ त्या कचरा प्रकल्पासाठी लवकरात लवकर अभ्यास दौरा आपण काढावा अशी मी आपल्याला विनंती करेन. खरं तर
पुढील प्रश्नाकडे मला जायचं आहे, तो म्हणजे पुढील 1 वर्षाचे 2 वर्षाचे आपल्या डोक्यात कुडाळ शहराच्या विकासाबाबतचे नेमके प्लॅन काय आहेत, सत्ताधारी म्हणून तुम्ही काय नियोजन केलेलं आहे की नाही? आता सुरुवातीलाच भाजी मार्केट, मच्छी मार्केट त्या संदर्भात आपलं बोलणं झालं, तर त्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोतच या कचऱ्या संदर्भात. परत आता मी तो सांडपाण्यासंदर्भात सांगितलं आहे की जो DPR प्लॅन आपल्याला तयार करायचा आहे आणि सांडपाणी नियोजन करण्यासाठी जे स्वच्छ सर्वेक्षण अंतर्गत जो आपल्याला प्रकल्प उभारायचा आहे, तर तो एक पुढच्या वर्षभरात आपल्याला करायचा आहे. आणि कुडाळच्या विकासाला चालना देणारे जे काही विषय असतील ते आम्हाला पुढच्या 1-2 वर्षात ते हाताळायचे आहेत. शिवाय बाजार व्यवस्थापन आहे त्याकडे पण अगदी कटाक्षाने लक्ष घालायला पाहिजे आणि जेणेकरून कुडाळवासियांना जास्तीत जास्त सुविधा देण्याचा आम्ही निश्चितच प्रयत्न करू. त्याचबरोबर स्वनिधी जो आहे, ह्या स्वनिधीचा देखील वापर जास्तीत जास्त पद्धतीनं जास्तीत जास्त लोकांना कसा पोचवू शकेल याचा देखील आपण प्रयत्न कराल याचा विश्वास आहे. मंदारजी, मी शेवटाला आपल्याकडे येणार आहे कारण सत्ताधारी आहात. मी जातोय विलास कुडाळकर सर, सत्ताधारी आणि विरोधक मगातपासून ही जी काय चर्चा या मंचावरती झाली, काडाजंगी झाली, शाब्दिक चकमकी झाल्या, या सर्व चकमकी आम्ही पाहिलेल्या आहेत. सत्ताधारी आणि विरोधक हे एकत्र आलेलं चित्र इथून पुढील काळात आम्हाला पाहायला भेटेल का विकासाच्या मुद्द्यावर तरी? निश्चित दिसू शकेल. आम्ही म्हणत नाही दिसणार नाही असं, पण विरोधकांना सुद्धा त्यांनी विश्वासात घेऊन काही कामं केली पाहिजेत. मुळात विरोधकांना विरोधक म्हणूनच बघायचं अशी जी काही पद्धत झालेली आहे ती चुकीची आहे. आणि काही विषय जे आहेत, आता तुम्ही घनकचरा म्हटला, ते जुने जे गोष्टी गेल्या त्या उगवण्यापेक्षा नवीन आम्ही काय करणार आहोत त्याच्यावर आपलं व्हिजन असलं पाहिजे. 19 नगरसेवक आहेत. तुम्ही मगाशी एक खंत व्यक्त केली की एक व्हिजन दिसत नाही. व्हिजन का दिसत नाही तर अशा गोष्टींमुळे दिसत नाही. विरोधकांना सोबत घेऊन बाबा आम्ही असं करूया का, शहर असं बरं दिसेल का, शहराच्या रस्त्यांचे प्रश्न असतील, गटार, सांडपाणीचा विषय असेल, हे सगळे विषय घेऊन एक साथ जर काम केलं तर नक्की शहराचा विकास आपल्याला निश्चित पुढील काळात दिसू शकेल. फक्त एकमेकांना विश्वासात घेऊन जी काही कामं होतात ती केली पाहिजेत. आणि जे काही गार्डनसारख्या गोष्टी आहेत काय आहेत तर त्यामध्ये सुद्धा प्रामुख्याने आम्ही आरोप करतो, आम्ही चुकीचे आरोप करतो असे म्हणत नाही, पण त्यांनी सुद्धा त्या उत्तरांना जुने विषय असे घडले होते आणि आता असं म्हणून चालत नाही. आता आम्ही आहोत ॲज इट इज, आज आपण आहोत, मग आपण जे काय करतो ते सांगितलं पाहिजे. त्यांच्या काळात असं झालं होतं त्यापेक्षा आम्हीच्या पुढच्या काळात काय आम्ही करणार ते सांगितलं पाहिजे. ते निश्चित त्यांनी सांगावं. निश्चित आम्ही जर शहराच्या विकासासाठी त्यांची भूमिका, त्यांचं व्हिजन चांगलं असेल तर आम्ही त्यांच्यासोबत निश्चित राहू. पण जर यामध्ये काही आम्हाला काहीतरी व्हिजनमध्ये विजन दिसलं तर आम्ही नक्की त्यांच्या विरोधात कायम असणार. निश्चितच संध्या तेरसेंकडे जातोय. तेरसे मॅडम, खरं तर कचरा व्यवस्थापनाबाबत आपण सविस्तर मत व्यक्त केलेलं आहे. पुढील 2 वर्ष 3 वर्ष, मी म्हणतो फक्त 1च वर्ष, पुढील वर्षभराचं तुमच्या नजरेत असलेलं कुडाळ शहराचं विजन काय, आणि मगातपासून ज्या ज्या विषयांवर चर्चा झाली आहे हे सर्व विषय सत्यात उतरवण्यासाठी सत्ता विरोधक म्हणून तुम्ही नेमके काय प्रयत्न करा? खरं म्हणजे पहिल्यापासून जेव्हा आम्ही विरोधात आता म्हणजे बसलो तेव्हापासून आम्ही सांगितलेलंच होतं पहिल्या बैठकीत की विरोधाला विरोध आमच्याकडनं कधीही होणार नाही. पण काम करत असताना जसं मी म्हटलं की आधी तुम्ही नियोजन करा किंवा त्या कामाची माहिती घ्या. उलट आम्ही तेव्हाही म्हटलं, मी नगराध्यक्ष मॅडम इथे आहेत त्यांनाही सांगितलेलं तुम्ही नवीन आहात, आमची काही मदत लागली तर नक्की मॅडम सांगा. कारण काही विषय आम्ही जेव्हा नवीन होतो तेव्हा आम्हाला माहिती नव्हते. आम्ही तरी कोणाचं तरी मार्गदर्शन दुसऱ्या नगरपालिकेचं असेल तर घेतलेलंच आहे. पण अट्टाहासाने फक्त आपण करतोय आपल्यालाच त्याचं श्रेय मिळावं म्हणून करत जर राहिलं त्याच्यात चुका होतात आणि त्या चुक्यांचा त्रास कुडाळ शहरवासियांना होतो. तो होऊ नये म्हणून आपण सगळ्यांनी जरा चर्चा करून त्याच्यामधली जी जाणकार मंडळी आहेत त्यांचं मार्गदर्शन घेऊन येत्या काही वर्षामध्ये, आणि माझं तर स्वतःचं असं ध्येय आहे की या 5 वर्ष पूर्ण होण्याच्या आधी कुडाळ शहरामध्ये घनकचरा निर्मूलन प्रकल्प 100% होईल. आणि त्याच्याबरोबरच माझं स्वतःचं माझ्या वॉर्डमधलं जे काही काम आहे, काम म्हणजे सगळ्यात विकास कामं होतातच प्रत्येकाची, कारण विकास कामांची तक्रार
नागरिक करतो, माझ्या दारासमोर खड्डा पडला किंवा माझा रस्ता खराब झाला, पण अशा गोष्टी असतात जसं की आमची हिंदू कॉलनीतली टाकी, त्या टाकीचा अडीच नेण्यासाठी या 5 वर्षाच्या आतमध्ये मी 100% प्रयत्न करणार. कारण आपण हायकोर्टमध्ये आता त्याची याचिका दाखल केली आहे आणि आपले कुडाळचेच वकील सन्माननीय संग्राम देसाईकडे आम्ही हा विषय सोपवलेला. आमच्या हिंदू कॉलनीतले सगळे नागरिकही त्यांना भेटून आले. त्याच्यामुळे हे 2 विषय नक्की तडीस जातील आणि भविष्यात कुडाळ शहर आपण एक चांगली नगरपंचायतचे जे लोकप्रतिनिधी आहेत, आपल्यासारख्या पत्रकारांना म्हणता यावं की एक चांगली टीम आहे, असा 17+2 विचार करावा असं मी आजच्या तुमच्या व्यासपीठावरनं सगळ्यांना सांगते आणि विनंती करते. धन्यवाद. कधी काय राजकीय गणिताबद्दल ते सांगता येत नाही. सर, अगदी शेवटाला आपल्याकडे येतोय. मंदारजी, कोकणशाहीच्या एक्सप्रेसच्या माध्यमातून कुडाळ शहरवासियांना, नगरपंचायत कार्यक्षेत्रातील नागरिकांना नेमकं काय आश्वासित कराल? पुढील वर्षभरात 2 वर्षात आपल्या कुडाळ शहराचा कशा पद्धतीनं विकास झालेला, ज्या ज्या विषयांवर चर्चा झाली, हे सर्व सत्यात उतरलेलं चित्र कशा पद्धतीनं पाहायला भेटेल, काय शब्दात आश्वासित कराल? कुडाळ शहरामध्ये पर्यटन दृष्ट्या कोणतंही आज बघितलं तर कुडाळ शहरामध्ये पर्यटक येतील असं कोणताही स्पॉट नाही. येत्या काळामध्ये आपल्याकडे भंगसाळ नदी आहे, त्या ठिकाणी व्यवस्थित असा गणेश घाट असेल किंवा त्या ठिकाणी बोटिंग होईल, अशा प्रकारसाठी आम्ही निश्चितच कार्यरत राहू. त्याचप्रकारे कुडाळ शहरातल्या लोकांना पाण्याची जी समस्या आहे, येत्या काळामध्ये पाण्याचाही प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही कटिबद्ध राहू. प्रश्न मिटला पाहिजे. त्याचप्रकारे तिसरा विषय म्हटला तर गेली कित्येक वर्ष कुडाळमध्ये भाजी मार्केट आणि मासे मार्केट हा ज्वलंत प्रश्न आहे. मासे मार्केटचा प्रश्न सोडवण्याबरोबरच जो मासे मार्केटमधून जे वेस्ट बाहेर पडतं त्याचं खत निर्मिती असेल, तो सुद्धा प्रकल्प राबवण्याचा आमचा मानस आहे. त्याचप्रकारे कुडाळ शहरामध्ये रस्ते अद्ययावत करणे, त्याचप्रकारे कुडाळमध्ये आज लाईट बिल बघितलं नगरपालिकेचं तर काही लाखांमध्ये येतं. ते शासन आपल्या लोकांचा, आता त्यांच्यासारखे जे टॅक्स पेअर जो विषय मांडतात की त्यांचा पैसा वाचवणं ही सुद्धा आमची जबाबदारी आहे. जे सर्व लाईट्स आहेत, आता काही ठिकाणी आपण कुडामध्ये बघितलं तर काही पांजणी अशा आहेत की त्या ठिकाणी कुडामध्ये लोक राहतात पण त्या पांजणीमध्ये आज लाईट नाही आहे. त्या पांजणीमध्ये लाईट का नाही आहे तर त्या ठिकाणी आपण पोल घालू शकत नाही किंवा विद्युत वाहिन्या ओढू शकत नाही. अशा कुडाळ शहरामध्ये जर 17 नगरसेवकांची वॉर्ड बघितली तर 50 ते 60 पांजणे आपल्याला दिसून येतील की त्या ठिकाणी म्हातारी लोक असतील, वयस्क लोक असतील आणि लहान मुलं असतील, जीव मुठीत घेऊन आज त्या ठिकाणी जातात. तो प्रश्न सोडवण्यासाठी त्या ठिकाणी सोलर लाईट्स लावण्यासाठी SRA फंड असेल, बँकांचा कुठल्या मोठ्या कंपनीचा असेल, तो आणण्यासाठी आम्ही प्रयत्नशील निश्चितच राहू. त्याचप्रकारे कुडाळ शहरामध्ये आता बालोद्यान झालं आहे, त्याचप्रकारे आपले वयस्क लोक आहेत, त्या लोकांसाठी कुठे फिरण्यासाठी किंवा बसण्यासाठी कुठलंही ठिकाण नाही आहे. त्यासाठी नाना पार्क बांधण्याचा आमचा भविष्यामध्ये मानस आहे. कुडाळ शहरातील प्रत्येक नागरिकाचं जीवनमान उंचावण्यासाठी जे जे करता येईल ते करण्यासाठी आम्ही 9, 8 आणि 2, 19 आम्ही कटिबद्ध राहू. आणि विलास कुडाळकर गटनेते आमच्या विरोधी पक्षातले आहेत पण आमचे मित्र आहेत, तेरशा मॅडम आम्हाला मार्गदर्शन करत असतात. त्यांचं योग्य ते मार्गदर्शन तुमच्यासारखे पत्रकार आहेत किंवा कुडाळ शहरामध्ये जाणकार आहेत, ह्या सगळ्यांचं मार्गदर्शन घेऊन येत्या 2 वर्षामध्ये कुडाळचा चेहरा मोहरा, त्याचप्रकारे कुडाळचे जे एंट्री गेट्स आहेत त्या ठिकाणी वेंगुर्ल्याच्या धर्तीवरती एंट्री गेट्स लावून कुडाळ शहरामध्ये हा जो मुख्य रस्ता आहे त्या ठिकाणी आकर्षक विद्युत दिवे लावून कुडाळचा कायापालट करण्यासाठी आम्ही सगळेजण कटिबद्ध आहोत. एवढंच मी तुम्हाला आश्वासन देतो. खरं तर मंदारजी, आपण बरंच काही ब्ल्यू प्रिंटची आहे कुडाळ शहराच्या विकासाची ही मांडली आहे, पण ही सत्यात त्याच दिवशी उतरेल ज्या दिवशी सत्ताधारी आणि विरोधक यांच्यामध्ये सुरू असलेली श्रेयवादाची लढाई पहिली थांबेल. श्रेयवादाची लढाई थांबणं ही खऱ्या अर्थानं कुडाळ शहराच्या विकासाची भूक आहे, ही थांबेल. त्याचवेळी खऱ्या अर्थानं हा विकास पुढे जाईल. आपण सर्व मान्यवर या कोकणशाहीच्या एक्सप्रेस कार्यक्रमामध्ये सहभागी झालात, सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. नगराध्यक्ष मॅडम असतील, उपनगराध्यक्ष असतील, तिरसे मॅडम असतील, विलास कुडाळकर असतील, सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद देतो. या ठिकाणी उपस्थित असलेले सत्ताधारी, त्याचप्रमाणे विरोधी सर्व नगरसेवक, स्थानिक नागरिक, पदाधिकारी या सर्वांचे धन्यवाद देतो. आपण सर्व दर्शक हा कार्यक्रम लाईव्ह पाहताय, आपल्यालाही धन्यवाद देतो आणि कोकणशाहीच्या एक्सप्रेसला या कुडाळ नगरीत इथंच थांबा देतो. धन्यवाद. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.